Hello dear students, good evening to everyone. Okay, first let me clear about the sound and screen. Is it clear? Sound and screen both are clear? Hello dear students, good evening to everyone. Okay, sound and screen both are clear. Now start the very important session for your upcoming board examination 2024 subject chemistry. Then too much important also. Okay, all of you join. Okay. Yes. Thank you so much. Yes, join. Okay, now start the first syllabus. That's the physical chemistry, inorganic chemistry, organic and applied chemistry. The whole paper divided into the 4 sections actually. The physical chemistry questions came as a numerical point of view, some derivations point of view, and some of the little bit diagrams. Number 2, inorganic chemistry. Inorganic chemistry related with the some of the that's electronic configurations as well as the oxidation states, structure related point of view, and give the reason type of questions. Get it? Coordination component is also related with the drawing the isomers. Organic chemistry related to the organic name reactions, particularly IUPAC name classifications. Next is that's the chemical preparations, particularly phenol, aldehydes, ketones. Get it? And then some of the chemical test. Applied chemistry related with the biomolecules, that's the carbohydrates, protein, fats, lipids. Okay. Next, polymer, nylon 6, sterling, Dacron, green and nanochemistry. These are too much easy section. Now start the one by one. Yes, कोणते नवनीत 21 मधील क्वेश्चन येतात का? हा येतात, थोडे प्रमाणात येतात, सर्वच्या सर्व नाही पण सर्व प्रमाणात येतात, म्हणजे काही प्रमाणात तरी येतात थोडेफार क्वेश्चन्स. गेट इट? म्हणजे तुम्ही हाफ ऑफ द स्टडी करू शकता, याच्या अकॉर्डिंग टू हाफ ऑफ द प्रिपरेशन होऊ शकेल. ओके. येस कारण त्यामध्ये पण प्रिव्हियस इयर क्वेश्चन इन्क्लूड केले जातात ना, प्रिव्हियस इयर क्वेश्चन त्यामध्ये पण इन्क्लूड केले जातात, त्यामुळे ते पण येऊ शकतात. नाउ स्टार्ट द वन बाय वन. तर व्हेरी इम्पॉर्टंट दॅट्स सेशन रिलेटेड टू द क्वेश्चन्स. तर सम ऑफ द गेस्ट पेपर इयर. गेट इट? एवढे तर केमिस्ट्रीसाठी मी तुम्हाला एक इम्पॉर्टंट सांगेन की तुम्ही आता तुमचा जो पेपर आहे पहा, तो केमिस्ट्रीचा पेपर मध्ये तुम्ही जर का सेक्शन वाईज पाहिलं, सेक्शन वाईज ऑब्झर्व केलं तुम्ही, तर सेक्शन जो फर्स्ट सेक्शन असणार आहे section 1, so this is a section 1, section A. The section A MCQs and MCQs carry the 10 MCQs. Okay, and then okay, this is the question 1 actually, the question 1, and next has the question 2. Question 2 very short answer question. And these are the 8 questions. So together as 18 marks. तो तुमचे इथे 18 मार्क्स फिक्स होऊ शकतात आउट ऑफ 70. तर पेपर 78 चा असणार आहे, पण टोटल 98 आहे, सॉल्व तुम्हाला 70 चा करायचा आहे. ओके, 70 98. आता यामध्ये ओके, दॅट्स पासिंग क्रायटेरिया एकदम इझी आहे. तर 18 मार्क्स तुम्हाला इझी मिळतील सेक्शन ए मध्ये. सॉरी, सेक्शन बी मध्ये. सेक्शन बी हा जर का तुम्ही एकत्र काउंट केला टुगेदर ॲज अ सेक्शन ए, तर हा व्हेरी बिग सेक्शन आहे. दॅट्स सेक्शन बी मध्ये 16 मार्क्स तुमचे कॅल्क्युलेट होऊ शकतात. टोटल 16 मार्क्स टोटल. आणि 16 मार्क्स पैकी तुम्हाला 12 असेल, 12 सॉल्व एनी 8, 12 क्वेश्चन्स. ऍक्च्युअली क्वेश्चन 12 असेल, सॉल्व एनी 8. 12 क्वेश्चन असतील टोटल, त्याच्यापैकी 8 सॉल्व करायचे. गेट इट? आणि इच कॅरीज 2 मार्क्स, 2 मार्क्स इच, 2 मार्क्स इच. इथे डायग्राम पण इन्क्लूड होऊ शकतात. येस इम्पॉर्टंट मिळेल तुम्हाला. येस, फक्त एवढं कम्प्लीट होऊ द्या. त्याच्यानंतर सेक्शन सी मध्ये
That's the section C consists of the 24 mark. तर सेक्शन सी 24 मार्क्सचा असणार आहे आणि यामध्ये टोटल जे क्वेश्चन्स असेल तर 12 क्वेश्चन्स आहे, 12 अँड सॉल्व एनी 8 सॉल्व करायचे. 12 क्वेश्चन्स असेल त्यापैकी 8 सॉल्व करायचे, 3 मार्क्स इच. इथे तुम्हाला न्यूमेरिकल दिसेल ना, न्यूमेरिकल सेक्शन इथे इन्क्लूड होऊ शकेल. त्यामुळे असे टोटल तुमची इथे किती 16, 24 असे काउंट होतील. त्याच्यानंतर सेक्शन सी, सेक्शन सी डी, सेक्शन डी. तर सेक्शन डी मध्ये टोटल 12 मार्क्स आहे, 12 मार्क्स. आणि तुम्हाला इथे 5 क्वेश्चन्स असेल, 5 आणि सॉल्व एनी 3 सॉल्व करायचे, 4 मार्क्स इच, 4 मार्क्स इच, 4 मार्क्स इच. तर असा हा क्वेश्चन आहे. ओके, 4 मार्क्स इच. तर सेक्शन ए, सेक्शन बी, सेक्शन सी, सेक्शन डी. तर सेक्शन ए टू मच इम्पॉर्टंट आहे, एमसीक्यू सेशन आहे, 10 एमसीक्यूज आहे. आणि सेक्शन दॅट्स सेक्शन नंतर क्वेश्चन 2 मध्ये व्हेरी शॉर्ट आन्सर 8 मार्क्सचे असतील. तर हा जो सेक्शन ए तो कंपल्सरी सेशन आहे, त्यामुळे प्लीज आपण इथे खाडाखोड करू नका अजिबात. कारण का एकदा का तुम्ही तो खाडाखोड केला तर तुम्ही जरी लास्टच्या पेजवर जरी लिहिलं तरी ते मार्क्स काउंट केले जात नाही. सॉरी, जर का जागा असेल तिथे जागा सोडत जा आपण, म्हणजे क्वेश्चन आन्सर लिहायला काय करा, जागा सोडत जा. त्याच्यानंतर सेक्शन बी, सेक्शन सी, सेक्शन डी हे न्यू पेजला स्टार्ट करायचे. ओके, आणि त्याच्यानंतर 12 क्वेश्चन सेक्शन बी मध्ये असेल तर कोणते पण 8च सॉल्व्ह करा, जे येतात ते सॉल्व्ह करा. म्हणजे 9 नंबरचा सॉल्व्ह नका करत बसू, कारण वेळ जाणार तुमचा. गेट इट. त्यामुळे बाकीचे सेक्शन सी, सेक्शन डी ला तुम्हाला वेळ भेटला पाहिजे. सेक्शन बी मध्ये काहीतरी डायग्राम इन्क्लूड होऊ शकेल, सेक्शन सी मध्ये न्यूमेरिकल एक असेल आणि सेक्शन डी मध्ये न्यूमेरिकल प्लस काहीतरी डायग्राम स्ट्रक्चरचा पार्ट येऊ शकेल. ओके, सॉरी. दे नाउ स्टार्ट द दॅट्स अ गेस पेपर, गेस केमिस्ट्री क्वेश्चन पेपर. तर मी तुम्हाला काही क्वेश्चन्स आयएमपी क्वेश्चन देतो, जसे मी तुम्हाला फिजिक्सचे पण दिलते. येस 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 मी बोलतोय त्याबद्दलच. व्हेरी शॉर्ट आन्सर टाइप क्वेश्चन्स मध्ये ना, तर जस्ट एक मार्कचे ते इन्क्लूड होतात. ऍक्च्युली एमसीक्यूज कन्वर्ट केले जातात, एमसीक्यूज क्वेश्चन कन्वर्ट होतात व्हेरी शॉर्ट आन्सर मध्ये. नाउ स्टार्ट द व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स, दॅट्स गेस क्वेश्चन पेपर. तर गेस क्वेश्चन पेपर मध्ये that's MCQs, out of the MCQs and the very short questions, the very short मध्ये पण ते include होतील. The very very important part related to the diagrams. तर डायग्राम साठी 2 मार्क्स असतील तुमचे, 2 मार्क्स. आता तुम्ही कोणकोणते डायग्राम करून ठेवायचे हे पण सांगतो मी तुम्हाला. तुमच्याकडे टेक्स्ट बुक ओपन असेल तर प्लीज त्यात मध्ये मार्क करून ठेवा वाटलं तर आपण. तर दॅट्स लीड अक्युम्युलेटर, लीड अक्युम्युलेटर. याला लीड स्टोरेज बॅटरी असं पण म्हणतात, लीड स्टोरेज बॅटरी, लीड स्टोरेज बॅटरी. अजून एक जे आता हे, ओके दिस इज टू मच इम्पॉर्टंट हा. तर लीड अक्युम्युलेटर, लीड स्टोरेज बॅटरी सर्वात महत्वाची आहे. त्याच्यानंतर बाकीचे पण क्वेश्चन असेल, बाकीचे जे म्हणजे इम्पॉर्टंट कोणते, H2O2 फ्युएल सेल, H2O2 फ्युएल सेल. तर ही एक इम्पॉर्टंट आहे. ड्राय सेल, ड्राय सेलला अजून एक नाव आहे लिक्लँच ड्राय सेल, लिक्लँच सेल. त्याच्यानंतर SHE स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड, SHE. तर SHE म्हणजे स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. तर इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ प्रायमरी रेफरन्स इलेक्ट्रोड. तर प्रायमरी रेफरन्स इलेक्ट्रोड, प्रायमरी रेफरन्स इलेक्ट्रोड. पोटेन्शियल काय असतं 0.00 व्होल्ट. ठीक आहे. तर त्याच्यानंतर जी 2 नंबर, ओके नंबर 3 म्हणजे डायग्राम 4th मध्ये असेल तर इलेक्ट्रोलायसिस ऑफ फ्यूज NaCl, फ्यूज NaCl. Get it? It is also called as a molten NaCl. Molten NaCl. Get it? This is very important. Fused NaCl, molten NaCl.
इलेक्ट्रोलायसिस ऑफ ह्यूज मोल्टन NaCl. तर हे दिस इज ऑल्सो व्हेरी इम्पॉर्टंट डायग्राम. आणि सॉल्ट ब्रिज तर तुम्ही शॉर्ट नोट मध्ये लिहिणार आहे. सॉल्ट ब्रिज ऍक्च्युअली ती डायग्राम नाहीये, पण ते तुम्ही शॉर्ट नोट मध्ये नोट करायला. ठीक आहे. सॉल्ट ब्रिज इम्पॉर्टंट लीड ॲक्युम्युलेटर आहे. दिस इज टू मच इम्पॉर्टंट. सॉरी, लीड ॲक्युम्युलेटर ही IMP करा आपण ना. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. पण बाकीच्या पण करून ठेवा आपण. लीड ॲक्युम्युलेटर. ओके. डायग्राम्स मध्ये 2 मार्क्स मिळतील तुमचे. त्याच्यानंतर नेक्स्ट ॲज अ डिफरन्सेस. ओके. नंबर 2 ॲज अ डिफरन्सेस. ओके. फाईल काम नाही करत आय थिंक. नाही ना फाईल. ओके. जस्ट 1 मिनिट. Hello dear student. So please, okay, let me clear about the sound and screen. Is it clear once again? Okay, some of the problem in the file also. Hello dear student. So please, okay, let me. Sound clear hai ka? Sound and screen both are clear. Yes, clear. Okay, thank you. Thank you so much. Okay, thank you. Now start the next part. That's the number 1 as a diagram. Diagram very important and lead accumulator करून ठेवा आपण. Lead storage battery, lead accumulator ची diagram. S2O2 fuel cell. Actually ह्यांच्यामध्ये इलेक्ट्रोड कोणते तर लेबलिंग इम्पॉर्टंट आहे. नॉट ओनली डायग्राम बट लेबल इम्पॉर्टंट. त्यामुळे लेबल करा आपण व्यवस्थित. ऍटलीस्ट 4 लेबलिंग आले पाहिजे. एनोड, कॅथोड, नंतर इलेक्ट्रोलायटिक सोल्युशन.
S2O2 फ्युअल सेल तर सो मेनी टाइम्स क्वेश्चन विचारला गेलाय. ड्राय सेल, लिक्लँड सेल, बॅटरी करून ठेवा. एसएच स्टँडर्ड हायड्रोनेटो लास्ट इयर मध्ये एसएच विचारलं क्वेश्चन आहे. इलेक्ट्रोलिसिस ऑफ फ्यूज NaCl सॉल्ट ब्रिज ची डायग्राम थ्रू म्हणजे शॉर्ट नोट मध्ये, पर्टिक्युलरली शॉर्ट नोट मध्ये. ओके, नेक्स्ट आहे differences. Next part related to the differences. I think you are noted down. Okay. Label it and note it down. Next as the next 2 marks question as the differences. Differences, that's a 2 marks question. Differences मध्ये very important question related to the differences. That's lanthanoids and actinoids. Lanthanoids and actinoids. Order and molecularity. Order and molecularity. अल्फा and बीटा सल्फर करून ठेवा एक. अल्फा सल्फर, बीटा and बीटा सल्फर. अल्फा सल्फर अँड बीटा सल्फर. ऑर्डर मॉलिक्युलॅरिटी ऑन, त्यानंतर अल्फा सल्फर, बीटा सल्फर, क्रिस्टलाइन अँड ॲमोरफस. क्रिस्टलाइन अँड ॲमोरफस. ॲमोरफस सॉलिड्स. ओके, हा एक डिफरन्स इंपॉर्टंट आहे. लॅन्थोनॉइड्स, ॲक्टिनॉइड्स, अल्फा सल्फर, बीटा सल्फर, बस ते एवढंच त्याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहे. अल्फा सल्फर, क्रिस्टलाइन, ॲमोरफस. ओके, त्याच्यानंतर आयोनिक अँड क्रिस्टलाइन एक विचारतात तुम्हाला मॉलिक्युलर सॉलिड्स मध्ये पर्टिक्युलरली. ठीक, पण एवढे तर भरपूर विचारले क्वेश्चन्स आहे. लॅन्थोनॉइड्स, ऑर्डर, मॉलिक्युलॅरिटी, अल्फा सल्फर, बीटा सल्फर, क्रिस्टलाइन आणि ॲमोरफस. ओके, अलॉईज मध्ये पण विचारतात. दॅट्स फेरस अँड नॉन फेरस अलॉईज मध्ये. गेट इट. आणि हे एक विचारतात तुम्हाला, that's the coordination compounds and the double salts and coordination compound. Double salts and coordination compounds इथे दोनच पॉइंट लिहायचे असतात. 2 पॉइंटला 2 मार्क्स मिळतील. गेट इट. तर डबल सॉल्ट्स अँड कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स हा क्वेश्चन विचारला गेलाय मागे पण. ठीक आहे, क्रिस्टलाइन आणि ॲमोरफस आहे, अल्फा सल्फर, बीटा सल्फर. ओके, त्याच्यानंतर एक अजून एक डिफरन्स विचारला जातो. ओके, सॉलिड स्टेट मधलाच. नंतर SN1 SN2 एक इम्पॉर्टंट आहे. SN1 अँड SN2. SN1 SN2 एक करून ठेवा. दिस इज IMP. ओके, ठीक आहे, बस दॅट्स इट. एवढेच करून ठेवा आपण. यांच्यामध्ये IMP करेन. SN1 SN2 हा एक इम्पॉर्टंट आहे. गेट इट. क्रिस्टलाइन ॲमोरफस हा एक इम्पॉर्टंट, सो मी टाइम्स विचारले. अल्फा बीटा एक करून ठेवा आपण. अल्फा सल्फर आणि बीटा सल्फर. ऑर्डर मॉलिक्युलॅरिटी तर आहेच त्यामध्ये इम्पॉर्टंट. ओके, गेट इट. तर डिफरन्सेसचे 2 मार्क्स मिळतील तुम्हाला. तर प्लीज लेबल इट. अल्फा सल्फर, बीटा सल्फर, ऑर्डर मॉलिक्युलॅरिटी. ओके, त्याच्यानंतर काही तुम्हाला युजेस विचारतील. युजेस सॉरी. व्हेरी इम्पॉर्टंट युजेस. ऑक्सिजन, ओझोन, Cl2, HCl, H2SO4 यांच्यापैकी एक असेल. हा, गेट इट. आणि त्याच्यानंतर हिलियम, निऑन आणि आर्गॉन. हिलियम, निऑन, आर्गॉन. त्याच्यानंतर KMnO4 युजेस मध्ये. and this is very important. KMnO4 करून ठेवा. KMnO4. Cl2 एक IMP आहे. Cl2 एक करून ठेवा. Cl2. ओके, दॅट्स इट. हा, हे युजेस मध्ये करून ठेवा आपण.
युजेस. आणि त्याच्यानंतर ऍप्लिकेशन्स मध्ये एक क्वेश्चन येतो, ऍप्लिकेशन्स आणि युजेस वेगवेगळे आहेत हे दोन. तर ऍप्लिकेशन्स मध्ये मी सजेस्ट करेन तुम्हाला बफर सोल्युशनचे ऍप्लिकेशन्स. आणि दुसरं एक असणार आहे कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स. आणि त्याच्यामध्ये इन मेडिसिन, इन सॉइल, गेट इट, असे लक्षात ठेवा आपण. हार्डनेस ऑफ वॉटर, एस्टिमेशन ऑफ हार्डनेस ऑफ वॉटर. तर तो एक पॉइंट इम्पॉर्टंट आहे यामध्ये. ओके. आणि बफर सोल्युशनचे पण लक्षात ठेवा, गेट इट. बफर सोल्युशनचे पीएच मध्ये, पीएच ऑफ द 8 to 10 म्हणजे कोणतं ग्रुप, दॅट्स अ थर्ड आहे रॅडिकल साठी, कटायनसाठी पर्टिक्युलर. ओके. तर बफर सोल्युशनचे ऍप्लिकेशन्स आणि कोऑर्डिनेशनचे ऍप्लिकेशन्स इम्पॉर्टंट यामध्ये. ओके. कोऑर्डिनेशनचे करून ठेवा आपण, कोऑर्डिनेशन कंपाऊंडचे ऍप्लिकेशन्स. तर इथे तुम्हाला हा क्वेश्चन 2 मार्क्ससाठी येतो. दिस इज अ 2 मार्क्स क्वेश्चन. आणि हा पण 2 मार्क्सला क्वेश्चन येतो, एक 2 मार्क्स क्वेश्चन. पेपर एकदम म्हणजे फाईन पेपर येतो, लक्ष द्या. त्यामुळे तुम्हाला नॉलेज इन्फॉर्मेशन असेल तरच तुम्ही लिहू शकता, अदरवाईज युजेस मध्ये काही पण लिहायचे नाही, जे टेक्स्ट मध्ये इन्क्लूड आहे तेच लिहायचे तुम्हाला. ओके. याच्यानंतर तुम्हाला काही नेम ऑफ द स्पेसिफिक कॅटलिस्ट विचारतात. नेम ऑफ स्पेसिफिक कॅटलिस्ट विचारतात किंवा टेक्निक्स विचारतात. टेक्निक्स, आता हे टेक्निक्स कुठून विचारतात, तर टेक्निक्स मी लेबल करेन दॅट्स नॅनो टेक्नॉलॉजी. आणि त्याच्यामध्ये ते नोट केलंय पहा, XRD, FTIR, SEM. ओके, हे लक्षात ठेवा. तर इथे मी इम्पॉर्टंट करेन FTIR, कारण हा फंक्शनल ग्रुप साठी, दिस इज फॉर फंक्शनल ग्रुप डिटर्मिनेशन साठी व्हेरी इम्पॉर्टंट. फंक्शनल ग्रुप ऑफ ऑर्गॅनिक किंवा बाइंडिंग नेचर, फंक्शनल ग्रुप किंवा अजून काय त्याचं नाव बाइंडिंग नेचर. आणि SEM म्हणजे काय, सरफेस मॉर्फॉलॉजी. आणि XRD तर माहिती तुम्ही रीड पण केलं असं, XRD FTIR टेक्निक्स मध्ये. आणि कॅटलिस्ट मध्ये हा क्वेश्चन 2 मार्क्स साठी येतो पर्टिक्युलरली. दिस आर द क्वेश्चन 2 मार्क्स, म्हणजे एक मार्क्सचा क्वेश्चन आहे ऍक्च्युअली हा, एक 1 मार्क्स, 1 मार्क्स क्वेश्चन. नेम ऑफ स्पेसिफिक कॅटलिस्ट, त्यामध्ये कॅटलिस्ट सांगेन मी तुम्हाला MnO2, त्याच्यानंतर कोबाल्ट थोरियम अलॉय, फाइनली डिवाइडेड निकेल, हे लक्षात ठेवा तुम्ही, फाइनली डिवाइडेड निकेल. किंवा टिटॅनियम टेट्राक्लोराइड प्लस ट्रायथिल ॲल्युमिनियम. जिग्लर नाटा कॅटलिस्ट माहिती ना सर्वांना, याचं नाव काय, जिग्लर नाटा कॅटलिस्ट. त्याच्यानंतर अजून MnO2, कोबाल्ट थोरियम अलॉय, आयर्न क्रोमियम हे करा, आयर्न क्रोमियम, गेट इट. आणि दिस इज फॉर मार्गॅरिन, गेट इट. अजून काही याच्यामध्ये राहिलेत का, नाही, बस एवढेच ना. MnO2, कोबाल्ट थोरियम अलॉय, फाइनली डिवाइडेड निकेल, टिटॅनियम, आयर्न क्रोमियम. लक्षात सर्वांना, एवढे तर इम्पॉर्टंट, एवढे IMP चे. ऍक्च्युली हा क्वेश्चन D ब्लॉक मधून येतो. दिस इज द D ब्लॉक. मध्ये नेम ऑफ कॅटलिस्ट आहे, ते करून ठेवा. तर नेम ऑफ कॅटलिस्ट विचारत तुम्हाला, स्पेसिफिक कॅटलिस्ट, सो अँड सो कॅटलिस्ट यूज इन दिस प्रोसेस. तर कॅटलिस्टचं नाव, म्हणजे हा क्वेश्चन व्हेरी शॉर्ट मध्ये येतो, व्हेरी शॉर्ट मध्ये. लक्षात द्या, नेम ऑफ कॅटलिस्ट आणि नेम ऑफ टेक्निक हे दोन्ही क्वेश्चन याच्यामध्ये येतात, व्हेरी शॉर्ट आन्सर मध्ये, 1 मार्क्ससाठी. दिस आर व्हेरी इम्पॉर्टंट, 1 मार्क्सचा क्वेश्चन आहे फक्त. झालं सर्वांचं. याच्यानंतर अजून एक क्वेश्चन हा एक येतो तुम्हाला, नेम ऑफ
नेम ऑफ ओर्स किंवा मिनरल्स, नेम ऑफ ओर्स किंवा मिनरल 1 मार्क साठी नेम ऑफ ओर्स अँड मिनरल्स. हा पण क्वेश्चन डी ब्लॉक मधून येतो. दिस इज फ्रॉम डी ब्लॉक एलिमेंट्स. तर यासाठी पर्टिक्युलर सांगेन मी तुम्हाला की ओरचं नाव लक्षात ठेवायचं म्हणजे हिमॅटाइट. हिमॅटाइट, हिमॅटाइट म्हणजे Fe2O3 हा आयर्नचा ओर आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट इज दॅट्स कॉपर पायराइट किंवा दॅट्स झिंक सल्फाइड. झिंक सल्फाइड म्हणजे झिंक सल्फाइड, गेट इट वन ZnS झिंक सल्फाइड. हे एक नोट करून ठेवा आपण पर्टिक्युलर ते एक. आणि झिंक कार्बोनेट, गेट इट झिंक कार्बोनेट. कॅलामाइन, कॅलामाइन. ठीक आहे. नेम ऑफ ओर किंवा मिनरल विचारतात 1 मार्क साठी. तर हा क्वेश्चन 1 मार्क साठी सेट होऊ शकेल. पर्टिक्युलर 1 मार्क साठी व्हेरी शॉर्ट मध्ये येतो हा. ओर्स असेल किंवा मिनरल्स असेल. हा तर हिमॅटाइट असेल, जिन्साइट, जिन्साइट पण म्हणतात त्याला. गेट इट झिंक पायराइट. आयर्न पायराइट एक असतं, गेट इट म्हणजे FeCuFeS2. ते करून ठेवा. चाल्को पायराइट, इट इज नोन ॲज द चाल्को पायराइट, चाल्को पायराइट्स. हा दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. चाल्को पायराइट CuFeS2 and this is that's a calamine. Calamine म्हणजे झिंक कार्बोनेट. हिमॅटाइट विचारला गेलाय, हिमॅटाइट मॅग्नेटाइट. ओके, ते करून ठेवा आपण. त्याच्यानंतर दॅट्स नेम ऑफ द रेडिएक्टिव्ह एलिमेंट. हा एक क्वेश्चन विचारला होतो. नेम ऑफ रेडिएक्टिव्ह एलिमेंट, नेम ऑफ रेडिओ एलिमेंट, नेम ऑफ रेडिएक्टिव्ह एलिमेंट 1 मार्क साठी. तो कोणता रेडिएक्टिव्ह एलिमेंट आहे? ठीक आहे, मी इथे सांगून ठेवीन तुम्हाला. तर जनरली 16, 17, 18 ग्रुप मध्ये, 16, 17 आणि 18 ग्रुप, गेट इट. तर 16, 17, 18 ग्रुप मध्ये ऑक्सिजन, सल्फर, सेलोनियम, टेलोनियम, पोलोनियम. ओके, तर हा रेडिएक्टिव्ह एलिमेंट आहे. दिस इज रेडिएक्टिव्ह एलिमेंट पोलोनियम. त्याचं नाव लक्षात ठेवा, पोलोनियम. तर पोलोनियम रेडिएक्टिव्ह आहे. फ्लोरीन, क्लोरीन, ब्रोमीन, आयोडीन, ॲस्टॅटाइन. ॲस्टॅटाइन हा रेडिएक्टिव्ह एलिमेंट आहे, गेट इट. आणि इथे हेलियम, निऑन, आर्गॉन, क्रिप्टॉन, झिनॉन आणि रेडॉन. रेडॉन हा रेडिएक्टिव्ह एलिमेंट आहे, गेट इट. हे एक नोट करून ठेवा आपण. म्हणजे नाव काय? पोलोनियम, ॲस्टॅटाइन, रेडॉन. हा ग्रुप 16, 17, 18 मध्ये. तर these are the group from the 16, 17, 18. तर याच्यावर क्वेश्चन होतो तुम्हाला. आणि अजून एक कोणता? तर लॅन्थनाइट्स मध्ये, लॅन्थनाइट्स मध्ये PM म्हणजे प्रोमिथियम, ॲटॉमिक नंबर 61 याचा. तर यस, दिस इज रेडिएक्टिव्ह एलिमेंट. हा रेडिएक्टिव्ह एलिमेंट आहे. आणि ऑल ॲक्टिनाइट्स, all actinides are radioactive or radioactive. आणि लॅन्थनाइट्स मध्ये ओनली प्रोमिथियम. प्लीज हे नोट करून ठेवा आपण. नेम ऑफ रेडिएक्टिव्ह एलिमेंट. हा त्यामुळे 16 ग्रुप 17 असे विचारतील. 16 ग्रुपला अजून एक नाव आहे, चाल्कोजन्स. 17 ला हॅलोजन्स. आणि 18 ग्रुपला इनर्ट गॅसेस किंवा नोबल गॅसेस, इनर्ट गॅसेस. आर्गॉन इज अ मोस्ट अबंडंट इनर्ट गॅस. तर आर्गॉन आहे ना, आर्गॉन हा मोस्ट अबंडंट आहे. इथे नोट करून ठेवा कुठेतरी, मोस्ट अबंडंट इनर्ट गॅस, गेट इट. आणि अर्थ क्रस्ट मध्ये मोस्ट अबंडंट ऑक्सिजन आहे. मोस्ट abundant in earth crust, most abundant in earth crust. get it even, this is very important. तर हे तुम्हाला विचारतात
एक्झाम मध्ये. म्हणजे नेम ऑफ रेडिएक्टिव्ह एलिमेंट 1 मार्क साठी, जस्ट 1 मार्क क्वेश्चन. याच्यानंतर काही डेफिनेशन्स विचारतील. डेफिनेशन्स. तर डेफिनेशन्स मध्ये सो मेनी डेफिनेशन्स आहे. डेफिनेशन्स किंवा एक्सप्लेनेशन्स, एक्सप्लेन, शॉर्ट नोट, त्यानंतर कॅरेक्टरिस्टिक्स. तर कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये 2 पॉइंट मी इम्पॉर्टंट नोट करून देईन तुम्हाला. तर कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये इंटरस्टेशियल कंपाऊंड, इंटरस्टेशियल कंपाऊंड्स कॅरेक्टरिस्टिक्स मध्ये. आणि दुसरं एक इंटर हॅलोजन कंपाऊंड, त्यांचे कॅरेक्टरिस्टिक नोट करायचे. जस्ट 2 मार्क्स क्वेश्चन. इंटरस्टेशियल कंपाऊंड, इंटर हॅलोजन कंपाऊंड्स. गेट इट. तर हा एक पार्ट इम्पॉर्टंट आहे. याच्यामध्ये अजून एक इंटरस्टेशियल, इंटर हॅलोजन मध्ये जो आपण डिफरन्सेस मध्ये घेतला होता पहिले. गेट इट. इथे एक अजून ऍड करून ठेवा आपण, शॉर्टकीज डिफेक्ट आणि फ्रँकेल डिफेक्ट. शॉर्टकीज डिफेक्ट आणि फ्रँकेल डिफेक्ट हा एक इथे इन्क्लूड होऊ शकेल. आणि डायग्रॅम मध्ये अजून 2-3 डायग्रॅम एक इन्क्लूड करतो मी. त्याच्यामध्ये अजून ह्या शॉर्टकीज आणि फ्रँकेलच्या डायग्रॅम एक विचारतात. आणि एफ सेंटरची एक डायग्रॅम, एफ सेंटर सॉलिड स्टेट मध्ये पाहते. एफ सेंटरची डायग्रॅम सोडियम क्लोराईड साठी, एफ सेंटर डायग्रॅम. ओके, एफ सेंटर. इंटरस्टेशियल आणि इम्प्युरिटी डिफेक्टचे एक विचारतात. इंटरस्टेशियल म्हणजे ब्रास आणि स्टेनलेस स्टील सॉलिड स्टेट मध्ये इंटरस्टेशियल इम्प्युरिटी डिफेक्ट. आणि दुसरा एक कोणता, सबस्टेशन इम्प्युरिटी डिफेक्ट. एफ सेंटरची डायग्राम म्हणजे सोडियम क्लोराईड साठी एफ सेंटरची डायग्राम. गेट इट. तर ती एक नोट करून ठेवा. अनाइन डिफिशियन्सी डिफेक्ट आहे पाहतो, अनाइन डिफिशियन्सी डिफेक्ट. टेट्राहायड्रोवर्ड आणि ऑक्टाहायड्रोवर्ड एक विचारतात डायग्राम, पण ही इम्पॉर्टंट आहे. तर आपण ही नोट करून ठेवा. एफ सेंटर डायग्राम, एफ सेंटर फॉर सोडियम क्लोराईड. वाय द सोडियम क्लोराईड शोज द येलो कलर, त्यामुळे त्याचा कलर कसा असतो, येलो कलर. दिस इज बिकॉज ऑफ एफ सेंटर. ठीक आहे. तर हे त्या तुम्हाला इथे विचारतील. कॅरेक्टरिस्टिक मध्ये नोट करून ठेवलंय मी इथे. तर मोस्टली कॅरेक्टरिस्टिक इंटरस्टेशियल कंपाऊंड, इंटर हॅलोजन कंपाऊंड. शॉर्ट नोट, एक्सप्लेनेशन, डेफिनेशन्स. द डेफिनेशन्स मध्ये आता प्रत्येक चॅप्टर वाईज ते इम्पॉर्टंट सो मेनी डेफिनेशन्स आहे, पण ठीक आहे मी ऍटलिस्ट इथे काही डेफिनेशन्स नोट करून देतो. कॉमन आयन इफेक्ट. डेफिनेशन्स मध्ये कॉमन आयन इफेक्टची डेफिनेशन करून ठेवा एक. कॉमन आयन इफेक्ट. त्याच्यानंतर ऑस्मॉटिक प्रेशर. त्याच्यामध्ये हायपरटोनिक, हायपोटोनिक हे पण माहिती ना. आयसोटोनिक, हायपरटोनिक आणि हायपोटोनिक यांच्या पण विचारतात, पण कॉमन आयन इफेक्ट IMP करा. त्याच्यानंतर हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट आणि त्याचे टाइप्स. हायड्रोलिसिस ऑफ सॉल्ट, कॉमन आयन इफेक्ट, सोल्युबिलिटी एक विचारतात, सोल्युबिलिटीचे प्रोडक्ट. इट ते एक डेफिनेशन तुम्हाला विचारतील, लहान डेफिनेशन. डेफिनेशन नंतर ग्रीन एक विचारतात, ग्रीन केमिस्ट्री. सस्टेनेबल डेव्हलपमेंट. हे ग्रीन नॅनो मध्ये असेल. सस्टेनेबल डेव्हलपमेंट, ग्रीन केमिस्ट्री. सेम ॲज इट इज नॅनो केमिस्ट्री पण विचारतात. नॅनो केमिस्ट्री
गेट इट. आणि त्याच्यानंतर डेफिनेशन्स मध्ये अजून काय काय विचारतात, तर थर्मोडायनॅमिक्स मध्ये एन्थॅल्पी ऑफ सबलिमेशन, एन्थॅल्पी ऑफ फ्युजन, स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ कंबशन, standard enthalpy of combustion, enthalpy of ionization, standard enthalpy of ionization किंवा enthalpy of ionization, enthalpy of ionization हे करून ठेवा आपण ना. enthalpy of ionization, enthalpy of fusion, sublimation, स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ कंबशन, गेट इट, फ्युजन, त्यांच्यामधलं रिलेशन, स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ सोल्युशन एक विचारतात, पण ते इम्पॉर्टंट हेच आहे, गेट इट. ह्या एक डेफिनेशन विचारतात, पर्टिक्युलर डेफिनेशन मध्ये हाच पॉइंट आहे. समजलं सर्वांना. अजून एक डेफिनेशन्स मध्ये आयसोमॉर्फिझम आणि पॉलिमॉर्फिझम हे सॉलिड स्टेट मध्ये, आणि एनिसोट्रॉपी, गेट इट, एनिसोट्रॉपी शोन बाय क्रिस्टलाइन सॉलिड्स. तर क्रिस्टलाइन सॉलिड्स एनिसोट्रॉपी आहे, गेट इट. म्हणजे हे एक तुम्हाला विचारतात डेफिनेशन्स मध्ये पर्टिक्युलरली. शॉर्ट नोट मध्ये बफर सोल्युशन, टाइप ऑफ सॉल्ट्स, हायड्रोलिसिस, डेफिनेशन मध्ये पण विचारतात ते. ग्रीन केमिस्ट्री, नॅनो, सस्टेनेबल डेव्हलपमेंट, ओके. एन्थॅल्पी ऑफ सबलिमेशन, एन्थॅल्पी ऑफ फ्युजन, स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ कंबशन, एन्थॅल्पी ऑफ आयोनायझेशन, आयसोमॉर्फिझम, पॉलिमॉर्फिझम, एनिसोट्रॉपी, असे क्वेश्चन्स. त्याच्यानंतर लॉज त्यांचे स्टेटमेंट्स, लॉज आणि स्टेटमेंट एक विचारतात. लॉज आणि स्टेटमेंट, तर व्हेरी इम्पॉर्टंट लॉज करेन मी. सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स, क्वेश्चन 2 मार्क्स साठी किंवा 1 मार्क्स साठी. स्टेटमेंट म्हणजे 1 मार्क जस्ट. सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स, फर्स्ट लॉ तर इम्पॉर्टंट आहे. फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स, सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स एकच स्टेटमेंट आहे. फर्स्टचे 3 स्टेटमेंट आहे, 3 पैकी तुम्ही 1 लिहा, 2 लिहू शकता. 1 मार्कला 1, 2 असेल तर 2 लिहायचे 2 मार्क्सला. गेट इट. हेनरीज लॉ करून ठेवा, सोल्युबिलिटी आणि पार्शियल प्रेशरचा हेनरीज लॉ. त्याच्यानंतर क्लोरर्स लॉ, ऑफ इंडिपेंडेंट मायग्रेशन ऑफ आयन, आणि ऑस्वाल्ड लॉचं डेरिव्हेशन, ऑस्वाल्ड लॉचं डेरिव्हेशन, क्लोरस लॉ, ऑस्वाल्ड लॉचं डेरिव्हेशन थ्रू. हेनरीज लॉ एक विचारतात. रॉड्स लॉ हा सोल्युशन मध्ये दिसेल तुम्हाला, रॉड्स लॉ सोल्युशन मध्ये, ओके. त्याच्यानंतर हेज लॉ, काहीतरी रॉंग झालंय, ओके.
रॉड्स लॉ इथे नोट करेन मी, हिज लॉ. His law of constant summation, constant heat summation. His law of constant summation करून ठेवा एक. एवढे लॉस करून ठेवा. पण सेकंड लॉ तर इम्पॉर्टंट आहे. सॉरी, सेकंड लॉ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. त्याच्यानंतर हेज लॉ करून ठेवा. हेज लॉ, second law of thermodynamics, first law of thermodynamics, Henry's law, Clorus law, Oswald dilution law, Rod's law आणि Hayes law of constant summation. Hayes law एक. ओके, दॅट्स इट. लॉज एवढे लॉस करून ठेवा आपण. त्यांचे स्टेटमेंट ग्राफसाठी, ग्राफ तुम्हाला ग्राफ एक विचारतात, तर ग्राफसाठी एक इम्पॉर्टंट सांगेन मी, अरेनियस इक्वेशन. अरेनियस इक्वेशनचा ग्राफ, अरेनियस इक्वेशन. आणि त्याच्यानंतर फर्स्ट ऑर्डर, फर्स्ट ऑर्डर लॉग मधला आहे का एल एन मधला आहे तुमच्या सिलेबस मध्ये? लॉग मध्ये दिलंय ना फर्स्ट ऑर्डरचा. log nt, that's the number of moles, a naught divided by sorry, a naught divided by at time t ना, versus t, versus t time t, versus t याचा स्लोप. गेट इट? स्लोप, स्लोप हे लक्षात ठेवा आपण ना, दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. स्लोप पण विचारतात तुम्हाला, त्यामुळे ऍटलीस्ट यू शुड एबल टू राईट द स्लोप ऑल्सो. क्लिअर आहे? ग्राफ मध्ये एवढंच विचारतं, अरेनियस इक्वेशन, फर्स्ट ऑर्डर, स्लोप. बस. अरेनियस इक्वेशनचा आहे का? अरेनियस इक्वेशनचा वेगळा येतो, फर्स्ट ऑर्डरचा वेगळा. याच्यानंतर derive the expression, derive the expression, derive the expression. मग थोडक्यात डेरिवेशनचा पॉइंट, डेरिवेशन किंवा काहीतरी रिलेशन, रिलेशन्स किंवा इक्वेशन्स, इक्वेशन्स किंवा फॉर्म्युलाज. तर हा क्वेश्चन 2-2 म्हणजे नियरली 6 मार्क्सचा क्वेश्चन आहे. दिस इज होल ॲज अ 6 मार्क्स. 6 मार्क्स मिळतील तुम्हाला. आणि पर्टिक्युलर इथे मी वाटलं तर नोट करून ठेवणं आपल्याला, M2, M2 इज इक्वल टू, तुम्हाला एक आयडिया आली असेल M2 म्हणजे कोण. M2 चे 4 एक्सप्रेशन्स आहे. म्हणजे कोणते? लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर, इलेव्हेशन ऑफ बॉइलिंग पॉइंट, डिप्रेशन ऑफ फ्रीजिंग पॉइंट. M2 चारी पण M2 पर्यंत आहे. गेट इट? M2 इज इक्वल टू फॉर्म्युला M2 पर्यंत, मॉलिक्युलर वेट ऑफ सोल्यूट. त्यानंतर डिराइव्ह द एक्सप्रेशन मध्ये अजून एक सांगेन मी तुम्हाला, M2 नंतर पीएच आणि पीओएच चा एक, पण तो भरपूर विचारलाय. पीएच प्लस पीओएच इज इक्वल टू 14. हा एक विचारता, पीएच प्लस पीओएच इक्वल टू 14. हे दॅट्स अ सोल्युशन मध्ये जाईन, हा आयोनिक मधला जाईन. ओके. डिराइव्ह द एक्सप्रेशन, डिराइव्ह द रिलेशनशिप बिटवीन दिस वन. ओके. तर हे एक विचारलं तुम्हाला.
व्हॅन टॉप फॅक्टर आय इज इक्वल टू, म्हणजे अल्फाचा एक फॉर्म्युला, डिग्री ऑफ डिसोसिएशन. अल्फा इज इक्वल टू I minus 1 N dash minus 1. Get it? डिग्री ऑफ डिसोसिएशन आणि आयोनायझेशन कॉन्स्टंट मधलं एक्सप्रेशन हे एक विचारलं होतं. M2 चा फॉर्म्युला, M2 4 आहे टोटल, 4 पैकी एक. गेट इट? डिराइव्ह द रिलेशनशिप मध्ये. त्यामध्ये काही लॉस पण विचारतो तुम्हाला. गेट इट? तर pH and pH equal to 14, अल्फाचा एक व्हॅल्यू विचारता, डिग्री ऑफ डिसोसिएशन अँड देन आयोनायझेशन, दॅट्स द डिग्री ऑफ डिसोसिएशन अँड द व्हॅन टॉप फॅक्टर. ओके, काही रिलेशन्स असेल ते रिलेशन्स एक विचारतात इथे. हा एक विचारला जातो, डेल्टा H इज इक्वल टू डेल्टा U प्लस डेल्टा NgRT गॅसेस फेज रिएक्शन साठी. गॅसेस फेज रिएक्शनला डिराइव्ह द एक्सप्रेशन, डिराइव्ह द रिलेशन. त्याच्यानंतर W इज इक्वल टू मायनस P डेल्टा V एक्सटर्नल, P एक्सटर्नल. W max is equal to minus 2.303 nRT log to the base 10 of the V2 divided by V1. हे एक विचारलं होतं तुम्हाला, ते करून ठेवा पण. ओके, नोट डाऊन. W max याच्यानंतर काही डिराइव्ह द रिलेशन्स मध्ये डेल्टा U इज इक्वल टू डेल्टा Q प्लस W हे एक इक्वेशन. आणि हे वेगवेगळ्या फॉर्म साठी, म्हणजे हे आयसोथर्मल साठी काही आयसोथर्मल, त्याच्यानंतर ॲडियाबॅटिक, त्याच्यानंतर आयसोकोरिक आणि आयसोबेरिक, अशा वेगवेगळ्या प्रोसेस साठी इक्वेशन्स काय येतील. तर इथे आयसोथर्मल साठी टेम्परेचर कॉन्स्टंट आहे, so delta U is equal to 0, so Q is equal to minus W. Get it? Q is equal to minus W. किंवा असं पण लिहू शकता तुम्ही, W is equal to minus Q. दोन्ही एकच ना, लेफ्ट राईट साइड आहे फक्त. ॲडियाबॅटिक प्रोसेसला Q 0 असतो, सो डेल्टा U is equal to काय असणार आहे, W. आता हे तुम्ही दोन्ही साईडला लेफ्ट मायनस करू शकता, प्लस मायनस करू शकता, म्हणजे हे पण अलाउड आहे. डेल्टा U इज इक्वल टू मायनस W, मायनस मायनस गेट कॅन्सल ना. सो दिस इज ॲडियाबॅटिक एक्सपान्शन, ॲडियाबॅटिक कॉम्प्रेशन, ॲडियाबॅटिक compression, adiabatic expansion. Get it? In this way. This is isothermal expansion, isothermal compression. Get it? हे असं पण नोट करतात ना, adiabatic expansion, adiabatic compression. ठीक आहे, इथे मी नोट करून ठेवतोय. In this way. Minus Q is equal to काय, W. So this is isothermal expansion. इथे काय, आयसोथर्मल कॉम्प्रेशन. इथे ॲडियाबॅटिक कॉम्प्रेशन. इथे ॲडियाबॅटिक expansion. Get it? Adiabatic compression, adiabatic expansion, isothermal expansion, isothermal compression. Isocoric साठी वॉल्यूम कॉन्स्टंट आहे, वॉल्यूम कॉन्स्टंट, so W is equal to 0.
सो डेल्टा यू इज इक्वल टू काय असणार आहे, क्यू. सो इट इज अ क्यू व्ही. आणि आयसोबेरिकला डेल्टा यू इज इक्वल टू क्यू पी प्लस डब्ल्यू. म्हणजेच काय लिहितो आपण, क्यू पी इज इक्वल टू डेल्टा यू प्लस पी डेल्टा व्ही is equal to delta H. Get it? So this is called as the delta H. Enthalpy. Enthalpy at constant pressure. Okay. बस हा एक पार्ट आहे यामध्ये. त्याचे एक क्वेश्चन आहे तुम्हाला, हे करून ठेवा आपण एवढं. Derive the expression, derive the relationship between equations एक विचारतात तुम्हाला. HO particularly lambda is equal to 1000 K divided by C. याच्यावर न्यूमेरिकल येतं particularly 1000 K by C. आणि त्याच्यानंतर pH is equal to minus log to the base 10 of the concentration of S3O plus. S3O plus म्हणजे H plus. आणि pH is equal to pKa plus log to the base 10 of the concentration of salt divided by concentration of acid. Get it? हे एक नोट करून ठेवा आपण. हे करून ठेवा आपण. आणि त्यानंतर concentration of H plus is equal to alpha into C. So what is the alpha? Alpha is equal to concentration of H plus divided by C. ठीक आहे, न्यूमेरिकल साठी इम्पॉर्टंट पार्ट आहे. तर हे एक न्यूमेरिकल साठी विचारतो तुम्हाला पर्टिक्युलरली. गेट इट इवन. आणि त्यानंतर हे एक विचारतील, W इज इक्वल टू W इन ग्रॅम न्यूमेरिकल, तर करंट इन एम्पियर इंटू टाइम इन सेकंड्स divided by 96500. Get it? Into mole fraction and into molar mass. तर असा एक फॉर्म्युला. ओके, W इन ग्रॅम मध्ये मोल फ्रॅक्शन म्हणतात त्याला, किंवा मोल रेशो पण म्हणतात. It is also called as a mole ratio. तर हा एक फॉर्म्युला तुम्हाला विचारते W साठीचा, W इन ग्रॅम साठी. गेट इट? तर हा एक तुम्हाला यूज करता आला पाहिजे. आणि त्याच्यानंतर डेन्सिटीचा एक फॉर्म्युला, डेन्सिटी इज इक्वल टू m into n, this whole divided by the a cube into Avogadro number. आणि डेन्सिटी ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब मध्ये त्या. मग ए क्यूब कशात घ्यायचं? सेंटीमीटर मध्ये. आणि हे नंबर ऑफ ऍटम्स मी काय करेन तुम्हाला, टाइप ऑफ युनिट सेल. म्हणजे n चा नंबर 1 आला तर SCC, n चा नंबर 2 असेल तर BCC, आणि n चा नंबर जर का 4 आला तर FCC. ओके, इन दिस वे. येस, रिएक्शन बद्दल पण बोलतो मी आपल्याशी. ठीक आहे. त्याच्यानंतर यांचे न्यूमेरिकल्स करून ठेवायचे. ठीक, न्यूमेरिकल्स, लहान न्यूमेरिकल्स. नंतर फॉर्म्युलासाठी फॉर्म्युला एक सांगून ठेवेल मी आपल्याला. ॲटम इकॉनॉमीचा फॉर्म्युला, ॲटम इकॉनॉमी फॉर्म्युला. ग्रीन नॅनो मध्ये हा पार्ट, ग्रीन नॅनो मध्ये ॲटम इकॉनॉमी फॉर्म्युला. गेट इट? नंतर तुम्हाला हे जे 2 पार्ट आहे पाहिजेपैकी मी नोट करून ठेवतो इथे. फर्स्ट ऑर्डर आणि 0 ऑर्डर.
तर फर्स्ट ऑर्डर साठी जो हाफ दॅट्स k इज इक्वल टू 2.303 divided by t into log to the base 10 of the initial concentration divided by concentration at time t, and that's t half is equal to 0.693 divided by k. And zero order साठी if you solve this for the zero order, k is equal to initial concentration minus concentration at time t, this whole divided by the t. And next is the t half is equal to a naught divided by twice k. Get it? याचं कॉन्सन्ट्रेट हे तुम्हाला विचारतात हा, लक्ष द्या. तर हे जे चार नोट करून दिलेत मी, चार पैकी तुम्हाला एक डेरिव्हेशन आणि एकाचं न्यूमेरिकल. गेट इट? एकाचं डेरिव्हेशन आणि एकाचं न्यूमेरिकल. तर आर यू एबल टू सॉल्व द वन ऑफ द डेरिव्हेशन रिलेशन आणि वन ऑफ द न्यूमेरिकल? एक डेरिव्हेशन एक न्यूमेरिकल. गेट इट? असा हा पार्ट असेल. वन डेरिव्हेशन वन न्यूमेरिकल. तर झिरो ऑर्डर आणि फर्स्ट ऑर्डर लेफ्ट साइडला नोट करून ठेवा आपण, आणि ते इक्वेशन्स तुम्हाला लिहिता आले पाहिजे. गेट इट? आणि हेच एक्सप्रेशन असं पण लिहिलं जातं कधी कधी. लक्ष द्या, मी आता इथे नोट करून ठेवतो वेगवेगळ्या फॉर्म मध्ये, म्हणजे अदरचं एक्सप्रेशन आहे हे ह्या फॉर्म मध्ये पण लिहिलं जातं. k is equal to 2.303 divided by t into log to the base 10 of the pi divided by twice pi minus p. माहिती ना सर्वांना, हे पण डेरिव्हेशन pi divided by twice pi minus p. गेट इट? आणि इथे असं पण नोट केलं जातं k is equal to 2.303 divided by t into log to the base 10 of the a divided by a minus x. a divided by a minus x. तर हे असं पण लिहिलं जातं, तेव्हा प्लीज ते एक लक्षात ठेवा तुम्ही. a divided by a minus x किंवा a naught divided by at time t किंवा pi divided by twice pi minus p. आणि p म्हणजे टोटल प्रेशर आणि pi म्हणजे इनिशियल प्रेशर. ओके, तर हे गॅसेस फेज साठी जर का गॅस फेज मध्ये रिएक्शन असेल तर प्रेशर असेल तर पीआय डिवायडेड बाय टॉइस पीआय मायनस पी. हे फर्स्ट ऑर्डर साठी हा, लक्षात. दिस इज फॉर फर्स्ट ऑर्डर आणि दिस इज फॉर झिरो ऑर्डर. त्यामुळे दोन पैकी एक तर तुम्हाला सॉल्व्ह करायचंच आहे. त्याच्यानंतर व्हेरी इम्पॉर्टंट अरेनियस इक्वेशन. अरेनियस इक्वेशन. तर के इज इक्वल टू ए इंटू ई रेस टू मायनस ई ए डिवायडेड बाय आर टी. तर दिस इज द अरेनियस इक्वेशन. गेट इट? हे अरेनियस इक्वेशन आहे. त्यामुळे हे अरेनियस इक्वेशन लक्षात ठेवा, तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. अरेनियस इक्वेशन के इज इक्वल टू ए इंटू ई रेस टू मायनस ई बाय आर टी. के म्हणजे रेट कॉन्स्टंट, ए म्हणजे काय? प्री एक्सपोनेन्शियल फॅक्टर. आणि फॉर टेम्परेचर व्हेरिएशन, फॉर टेम्परेचर व्हेरिएशन T1 आणि T2. T2 greater than T1 आहे. फॉर टेम्परेचर व्हेरिएशन log to the base 10 of the K2 divided by K1 is equal to EA divided by R 2. ओके, हे घ्यायला लागेल ना 2.303, कारण इथे लॉग घेतला आपण. 2.303 R and in bracket T2 minus T1, this whole divided by T1 T2. So yes, this is for numerical. Get it? तर हे activation energy calculate होईल तुम्हाला याच्या थ्रू. Activation energy. This is for activation energy.
activation energy. आणि always remember T2 is greater than T1 आहे. T2 is greater than T1. याचा ग्राफ पण आहे माहिती ना तुम्हाला. ग्राफ एक करून ठेवा आपण. ग्राफ मागे मी सांगितलं तुम्हाला ग्राफ हाऊ टू कॅल्क्युलेट द ऍक्टिव्हेशन एनर्जी फ्रॉम द Arrhenius इक्वेशन. Arrhenius इक्वेशन IMP इम्पॉर्टंट Arrhenius इक्वेशन. ओके. सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनामिक्स करून ठेवा का. यानंतर some of the classifications. The question will be asked on the classification. तर क्लासिफिकेशन मध्ये पॉलिमरचं क्लासिफिकेशन, पॉलिमर्स आणि टोटल 8 डिफरंट टाइप्स आहे माहिती ना तुम्हाला. 8 तुमच्या सिलेबस मध्ये 8 नाही 6 टाइप्स घ्या बोलतो. 6च घ्या. IMP 5 टाइप्स. IMP 5 डिफरंट टाइप्स आहे. त्यांच्यापैकी एक क्लासिफिकेशन्स 5 ओके डिफरंट टाइप्स आहे. त्यांच्यापैकी एक म्हणजे ते मोनोमर, कोपॉलिमर, हिट्रोपॉलिमर आठवते सर्वांना. कंडेन्सेशन, नॅचरल असे पॉलिमर्स. क्लासिफिकेशन ऑफ द पॉलिमर्स. 2 मार्क्सचा क्वेश्चन. 2 मार्क्स. त्याच्यानंतर हॅलोजन्स. हॅलोजन किंवा हॅलो अल्केन्स. ऑर्गॅनिक मध्ये आता क्लासिफिकेशन कशामध्ये? ऑर्गॅनिक मध्ये. तर हे कशामध्ये? हॅलो अल्केनचे क्लासिफिकेशन. त्यामध्ये अलिलिक, बेन्झिलिक, विनिलिक या टाइप मध्ये. नंतर केटोनचे क्लासिफिकेशन्स. केटोन्स. इथरचे क्लासिफिकेशन. सिमेट्रिकल, अनसिमेट्रिकल, एरोमॅटिक, ॲलिफॅटिक असे. केटोन्स मध्ये पण ॲलिफॅटिक, एरोमॅटिक असे. अमाइन्सचं क्लासिफिकेशन. प्रोटीनचं क्लासिफिकेशन. ग्लोब्युलर, फायब्रस प्रोटीन. गेट इट. ग्लोब्युलर, फायब्रस डिफरन्स मध्ये पण ऍड करा. ग्लोब्युलर आणि फायब्रस प्रोटीन. ग्लोब्युलर प्रोटीन आणि फायब्रस प्रोटीन्स. प्रोटीनचे क्लासिफिकेशन्स. तर हे असं एक विचारतील. त्याच्यानंतर टाइप्स ऑफ प्रोटीन्स मध्ये एक विचारतील. स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन्स. गेट इट. प्रायमरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन, सेकंडरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन या लेवलला. त्याच्यानंतर स्ट्रक्चर साठी काय काय विचारतील. तर स्ट्रक्चर साठी व्हेरी इम्पॉर्टंट ऑक्झो ऍसिड्स ऑफ सल्फर. ऑक्झो ऍसिड्स ऑफ सल्फर. मग ऑक्झो ऍसिड्स ऑफ सल्फर म्हणजे कोणतं? सल्फ्युरिक ऍसिड. स्ट्रक्चर ड्रॉ करायचं यांचे आणि ऑक्सिडेशन स्टेट. ऑक्झो ऍसिड्स ऑफ सल्फर. सल्फ्युरिक ऍसिड, सल्फोनिक ऍसिड, मॉलिक्युलर फॉर्म्युला पण लिहायचे. पायरो सल्फ्युरिक ऍसिड, पॅरॉक्सी मोनो सल्फ्युरिक ऍसिड, पॅरॉक्सी मोनो सल्फ्युरिक ऍसिड, पॅरॉक्सी डायसल्फ्युरिक ऍसिड, पॅरॉक्सी डायसल्फ्युरिक यांचे ऑक्झो ऍसिडचे स्ट्रक्चर. तसेच क्लोरीनचे पण आहे. ऑक्झो ऍसिड्स ऑफ क्लोरीन यांचे पण स्ट्रक्चर्स इम्पॉर्टंट आहे. त्यामध्ये HOCl, HOCl2 नाही HOCl असं नका लिहू प्लीज, असं लिहा. HOClO, HOClO2 आणि HOClO3. गेट इट. तर यांचे स्ट्रक्चर्स लिहायचे तुम्हाला. स्ट्रक्चर ड्रॉइंग पार्ट इम्पॉर्टंट आहे. यांचे स्ट्रक्चर, ऑक्सिडेशन स्टेट पण लिहायचे. ऑक्सिडेशन स्टेट, क्लोरीनचे ऑक्सिडेशन स्टेट पर्टिक्युलरली क्लोरीन. तर क्लोरीन +1 आहे, ते +3 आहे.
इथे +5 आहे, +7 आहे. आणि हा स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट आहे, स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट. आणि हा स्ट्रॉंग ऍसिड पण आहे, स्ट्रॉंग ऍसिड आहे, स्ट्रॉंग ऑक्सिडायझिंग एजंट आहे. पण हा लेस स्टेबल आहे. सो दिस इज व्हेरी व्हेरी लेस स्टेबल, लेस स्टेबल. थर्मोडायनामिक स्टॅबिलिटी अतिशय कमी. तर ऑक्झो ऍसिड ऑफ सल्फर आणि यांचे स्ट्रक्चर फॉर्म्युले पण लिहायचे ना, मॉलिक्युलर फॉर्म्युला, मॉलिक्युलर फॉर्म्युला आणि स्ट्रक्चर. स्ट्रक्चर इथे पण इथे स्ट्रक्चर ड्रॉ करायचे आणि नाव लिहायचे, स्ट्रक्चर आणि नेम लिहायचे. समजलं का? आता इथे काय लिहायचंय, इथे नेम लिहायचे. तुम्हाला नेम विचारतील इथे, इथे नेम विचारतील ना, लक्ष द्या. HOCl HCl2 यांचं नेम विचारतील, नेम लिहिता आलं पाहिजे तुम्हाला. फॉर्म्युला इथे नेम विचारतील. अजून स्ट्रक्चर मध्ये महत्वाचा पार्ट कोणता? स्ट्रक्चर मध्ये जे नायट्रोजनस बेसेस आहे, नायट्रोजनस बेसेस इन DNA आणि RNA म्हणजे कोणते? ATCG यांचे स्ट्रक्चर. ATCG नायट्रोजन बेसेस इन DNA RNA यांचे स्ट्रक्चर ॲडेनिन, थायमिन, सायटोसिन, गॉनिन. नायट्रोजनस बेसेस आहे ATCG, त्यांचे स्ट्रक्चर यू स्टँड फॉर युरॅसिल. यू एक घ्या आपण, युरॅसिल. युरॅसिल फक्त RNA मध्ये असतो, DNA मध्ये नसतो. गेट इट? त्यांचे स्ट्रक्चर विचारतील तुम्हाला. नायट्रोजन बेसेस इन DNA RNA कम्प्लिटेड. त्याच्यानंतर अजून एक स्ट्रक्चर विचारला, कोणते? तर स्ट्रक्चर. स्ट्रक्चर मध्ये ग्लुकोज, फ्रुक्टोज, त्याच्यानंतर माल्टोज, लॅक्टोज, अजून सुक्रोज झालाय का? नाही, सुक्रोज, अमायलोज, अमायलोज, अमायलोपेक्टिन, सेल्युलोज आणि स्टार्च यांचे ग्लायकोसाइडिक लिंकेज. नेम द ग्लायकोसाइडिक लिंकेज. नेम द ग्लायकोसाइडिक लिंकेज. आणि हॉवर्ड फॉर्म्युला. हॉवर्ड फॉर्म्युला ड्रॉ. गेट इट? ड्रॉ हॉवर्ड फॉर्म्युला. नेम द ग्लायकोसाइडिक लिंकेज. यांच्यामध्ये कोणत्या टाईपच्या ग्लायकोसाइडिक लिंकेज आहे? नेम द ग्लायकोसाइडिक लिंकेज. ड्रॉ हॉवर्ड फॉर्म्युला. ग्लुकोज, फ्रुक्टोज, माल्टोज, लॅक्टोज, सुक्रोज, अमायलोज, अमायलोपेक्टिन, स्टार, सेल्युलोज. माहिती ना, अल्फा 1 4 बीटा, ते लक्षात ठेवा आपण सर्वांनी. ओके, अल्फा बीटा लक्षात ठेवा. माल्टोज, लॅक्टोज मध्ये रिड्युसिंग शुगर, नॉन रिड्युसिंग शुगर, इन्व्हर्ट शुगर. गेट इट? हे एक लक्षात ठेवा आपण. कोणकोणते? रिड्युसिंग शुगर, रिड्युसिंग शुगर, नॉन रिड्युसिंग शुगर, नॉन रिड्युसिंग शुगर, इन्व्हर्ट शुगर, इन्व्हर्ट शुगर. व्हॉट मीन बाय द इन्व्हर्ट शुगर? रिड्युसिंग शुगर, नॉन रिड्युसिंग शुगर, इन्व्हर्ट शुगर. गेट इट? ते एक लक्षात ठेवा. आणि एन्झाइम्स. एन्झाइम्स मध्ये एक नोट करून ठेवा आपण. यांचे कोणते एन्झाइम्स आहे? एन्झाइम्स मध्ये ग्लुकोज आयसोमरेज. ग्लुकोज आयसोमरेज. तर ग्लुकोज आयसोमरेज काय करतं? ग्लुकोजचं कन्व्हर्जन फ्रुक्टोज मध्ये करतं. आणि जे लॉन्ड्री डिटर्जंट असतात, लॉन्ड्री डिटर्जंट, त्यामध्ये प्रोटीएज नावाचं एन्झाइम असतं. प्रोटीएज
laundry detergent contains protease enzymes आणि हे ग्लुकोज आयसोमरेज, ग्लुकोज इंटू फ्रुक्टोज. अजून एक लक्षात ठेवा, जेनेटिकली इंजिनियर इस्टर्स कॉस्मेटिक्स मध्ये वापरतात, पर्टिक्युलरली कॉस्मेटिक जेनेटिकली इंजिनियर एन्झाइम्स. तर ते एक वापर. पेनिसिलिन जी असायलेज आहे, पेनिसिलिन जी असायलेज. ठीक आहे, एन्झाइम साठी एवढाच पाठ करा फक्त, हा पाठ तिथे इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर क्लासिफिकेशन मध्ये सांगितलं मी तुम्हाला, क्लासिफिकेशन मध्ये काय काय सांगितलं तुम्हाला. यस, हॅलोकेन, अल्डेहाइड, कीटोन, प्रोटीन्स, पॉलिमर्सचे क्लासिफिकेशन करून ठेवा, पण ते इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर अजून अलॉईज, एक अलॉईजचं क्लासिफिकेशन करून ठेवा. अलॉईज फेरस अलॉय आणि नॉन फेरस अलॉईज. फेरस आणि नॉन फेरस, फेरस अलॉय आणि नॉन फेरस अलॉईज. ठीक आहे, हे करून ठेवा आपण. फेरस अलॉईज, नॉन फेरस अलॉय, त्यांचे एक्झाम्पल्स. त्याच्यानंतर नेम रिॲक्शन्स एक विचारते तुम्हाला. नेम रिॲक्शन्स. तर नेम रिॲक्शन्स मध्ये सॉर्ट्स, फिंकेल्स्टीन ह्या दोन पैकी एक. सॉर्ट्स आणि फिंकेल्स्टीन ह्या दोन पैकी एक. आणि फिटिक आणि वुड्स फिटिक यांच्यापैकी एक. त्याच्यानंतर अजून पुढे कोल्बे, रिमन टिमन, get it, स्टीफन, रोझेनमड, इटार्ड, स्टीफन, रोझेनमड, इटार्ड, गॅटरमन, कोच यांच्यापैकी एक. अल्डॉल कॅनिझरोथ रिॲक्शन. ओके, नोट डाउन. सॉर्ट्स, फिंकेल्स्टीन, फिटिंग, वुड्स फिटिंग, कोल्बे, रिमन टिमन, स्टीफन, रोझेनमड, इटार्ड, गॅटरमन. ओके, इटार्ड करून ठेवा, इटार्ड इम्पॉर्टंट आहे. रोझेनमड, इटार्ड, स्टीफन, गॅटरमन, अल्डॉल कॅनिझरोथ. गेट इट. त्यानंतर अजून क्लेमन्सन, नंतर उल्फ किश्नर, रिडक्शन मेथड आहे, रिडक्शन. त्यानंतर हॉफमन एलिमिनेशन. हॉफमन ब्रोमामाइड डिग्रेडेशन. कार्बिलामाइन रिॲक्शन ते करून ठेवा. आणि आयोडोफॉर्म टेस्ट, हे दोघांपैकी एक. आयोडोफॉर्म टेस्ट आणि कार्बिलामाइन रिॲक्शन त्यांच्यापैकी एक. कार्बिलामाइन रिॲक्शन, आयोडोफॉर्म टेस्ट दोनपैकी एक विचारतील. आणि हॉफमन एलिमिनेशन, हॉफमन ब्रोमामाइड डिग्रेडेशन, क्लेमन्सन, उल्फ किश्नर. गेट इट, यांच्यापैकी एखादी. आणि सॉर्ट्स, फिंकेल्स्टीन, फिटिक, वुड्स फिटिक, कोल्बे, रिमन टिमन, स्टीफन, रोझेनमड, इटार, गॅटरमन, अल्डॉल कॅनिझरोथ. गेट इट, यांच्यापैकी एखादी. क्लिअर आहे. अजून एक याच्यामध्ये राहिले हॉफमनची नका आपण. ओके,
गॅब्रियल थॅलमाइड सिंथेसिस, गॅब्रियल थॅलमाइड synthesis. Gabriel thalamide synthesis. Only primary amines can be prepared by using Gabriel thalamide synthesis. त्याने फक्त प्रायमरी सामान तयार होतं, ते एक लक्षात ठेवा आपण. ओके, तर हा क्वेश्चन तिथे एक विचारतात, नेम रिएक्शन्स थ्रू. त्याच्यानंतर आयुपीएससी नेम्स. आयुपीएससी नेम्स हा एकदम आता डायव्हर्स पार्ट आहे, पण एक आयुपीएससी नेम तर तुम्हाला विचारतीलच. आयुपीएससी नेम 1 मार्क साठी. आता हे आयुपीएससी नेम ऑर्गॅनिक चे विचारतील आणि इनऑर्गॅनिक मध्ये कोऑर्डिनेशन. इनऑर्गॅनिक मध्ये कोऑर्डिनेशन. तुम्हाला कळेस नाव दिलं जाईल, स्ट्रक्चर ड्रॉइंगला विचारते ना. नेम स्ट्रक्चर असो, नेम स्ट्रक्चर कोऑर्डिनेशन बघ. आयुपीएससी नेम्स 1 मार्कला जनरली असेल ते 1-2 मार्क्स मिळतील तुम्हाला. 1 आणि 1 इनऑर्गॅनिक कोऑर्डिनेशनचा 1 आणि ऑर्गॅनिक साठी 1. ऑर्गॅनिक मध्ये पर्टिक्युलर फिनॉल अल्डेहाइड असे करून ठेवा. फिनॉल अल्डेहाइड, अमाइन्स, गेट इट, यांच्यापैकी एखादं, इथर्स असे विचारतील नेम रिएक्शन साठी. आणि त्यानंतर इनऑर्गॅनिक रिएक्शन्स. तर इनऑर्गॅनिक रिएक्शन साठी इनऑर्गॅनिक रिएक्शन्स that's NaOH plus excess of ammonia किंवा NaOH plus Cl2 घ्या आपण, Cl2 आणि NaOH. हा, ह्या रिएक्शन्स पर्टिक्युलरली गेट इट. मी आता नाव मेन्शन नाही करत इथे, पण इनऑर्गॅनिकच्या रिएक्शन्स म्हणजे कोणत्या? That's elements of group 16, 17, 18 groups मधल्या 18 group element मधल्या reactions. आणि some of the reaction from lanthanides मधल्या lanthanides पर्टिक्युलर त्यांच्याच विचारतात. इनऑर्गॅनिकच्या रिएक्शन्स काही वेगळ्या नसतात, त्या नायट्रोजन सल्फरच्या रिएक्शन्स थोडक्यात तशा. गेट इट. इंटरहॅलोजन कंपाऊंडच्या. आणि हा स्ट्रक्चर मध्ये अजून एक पार्ट राहिला. स्ट्रक्चर मध्ये एक पार्ट कोणता? तर स्ट्रक्चर साठी ड्रॉइंग साठी इंटरहॅलोजन कंपाऊंड्स. इंटरहॅलोजन कंपाऊंड्स. आणि ते पर्टिक्युलर इंटरहॅलोजन कंपाऊंड्स कोणते असेल तर ClF3, BrF3 माहिती ना सर्वांना, असे कंपाऊंड्स. तर ओके, मोस्टली तेच क्वेश्चन विचारतात एक्झाम मध्ये. जास्तीत जास्त कोणते विचारतात? ClF3 विचारतील, ClF3. नेक्स्ट किंवा हे दोघांचं स्ट्रक्चर सेमच आहे, BrF3 बेंट टी शेप आणि BrF5 किंवा ClF5 आणि BrF5 यांचं स्ट्रक्चर सेम आहे, स्क्वेअर पिरॅमिडल. गेट इट. एक विचारते तुम्हाला या दोघांपैकी एखादा स्ट्रक्चर साठी. हे दोघांचं पण सेम स्ट्रक्चर येतं, लक्ष द्या. त्यामुळे वेगळं काही ड्रॉ करायची गरज नाही तुम्हाला, फक्त एक जरी ड्रॉ केलं तरी होऊन जाईल. दोघांपैकी एखादं एक. ओके, तर हे एक एक्झाम मध्ये विचारलं होतं. 1-1 मार्कला स्ट्रक्चर विचारतात. स्ट्रक्चर 1-1 मार्क. नंतर अजून स्ट्रक्चरचा पार्ट म्हणजे ड्रॉ द स्ट्रक्चर
1 मार्क्ससाठी. तर XCF2, XCF4, XCF6, XCO3, XCOF4. गेट इट. हे असे स्ट्रक्चर, यांचे स्ट्रक्चर्स विचारतील. ड्रॉ द स्ट्रक्चर्स. आणि ऑक्सिडेशन स्टेट मेन्शन करा विचारतील. ऑक्सिडेशन स्टेट, ऑक्सिडेशन स्टेट. ओके. तर हा एक पार्ट तिथे तुम्हाला विचारतील. कम्प्लिटेड. हा, म्हणजे हा एक ड्रॉइंगचा पार्ट आहे. गेट इट. दिस इज अ ड्रॉइंग पार्ट. म्हणजे कोणकोणते स्ट्रक्चर तुम्हाला विचारतील एक्झाम मध्ये, तर ड्रॉइंग मध्ये हा एक पार्ट विचारतील. त्याच्यानंतर अजून ड्रॉइंगच्या पार्ट मध्ये कोऑर्डिनेशन मधून एक विचारतील तुम्हाला. कोऑर्डिनेशन. तर कोऑर्डिनेशन मध्ये व्हीबीटी, व्हॅलन्स बॉन्ड थेरी, त्याचं हॅबिडायशन ते लिहायला होते तुम्हाला. ओके. तर व्हीबीटी, व्हीबीटी म्हणजे हॅबिडायशन. व्हीबीटी हॅबिडायशन. कोऑर्डिनेशन, कोऑर्डिनेशन कंपाउंड्स. आणि ड्रॉइंग साठी म्हणजे ड्रॉ स्ट्रक्चर पण विचारतील त्यासाठी. पण जे कंपाऊंड आहे ते सांगतो मी तुम्हाला. CONH3 6 3+. गेट इट. हाईक करून ठेवा आपण. दिस इज इम्पॉर्टंट. त्याच्यानंतर CO F6 3-, 3-. हाईक करून ठेवा आपण. त्याच्यानंतर NiCl4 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 2-. आणि हाय करून ठेवा आपण NiCN4 2-. बस एवढे 4 करून ठेवा फक्त आपण. क्वेश्चन ह्या 4 पैकी एक येईल. गेट इट. 1 आउट ऑफ 1 यांचे व्हीबीटी हॅबिडायशन. तर यांचे स्ट्रक्चर ड्रॉ करायचे. स्ट्रक्चर पण ड्रॉ करायचे ना. स्ट्रक्चर नंतर त्याचा जिओमेट्री पण लिहायची तुम्हाला. जिओमेट्री. ते पॅरामॅग्नेटिक अनपेड इलेक्ट्रॉन लिहायचे. अनपेड इलेक्ट्रॉन, अनपेड इलेक्ट्रॉन्स. आणि ते पॅरामॅग्नेटिक आहे का डायमॅग्नेटिक आहे, पॅरा और डायमॅग्नेटिक, ते एक मेन्शन करायचं. पॅरामॅग्नेटिक और डायमॅग्नेटिक. अनपेड इलेक्ट्रॉन स्ट्रक्चर, हॅबिडायशन आणि जिओमेट्री स्ट्रक्चर. ओके. असा हा पार्ट आहे. स्ट्रक्चर, जिओमेट्री. क्लिअर आहे. तर हा ड्रॉइंगचा पार्ट आहे. गेट इट. दिस इज ड्रॉइंग पार्ट. 2 मार्क्स साठी. 2 मार्क्स साठी हा एक. त्याच्यानंतर अजून एक ड्रॉइंगचा पार्ट म्हणजे दॅट्स ड्रॉइंग द पार्ट ॲज अ स्टिरिओ आयसोमर्स अँड द जिओमेट्रिकल आयसोमर्स. तर ह्या पार्ट मध्ये येतो. गेट इट. मी कोऑर्डिनेशन मध्येच. गेट इट. कोऑर्डिनेशन मध्येच तो नोट करून द्या आपण. ऑप्टिकल आयसोमर्स, त्याला इनॅन्शिओमर्स म्हणतात. ऑप्टिकल आयसोमर्स, ऑप्टिकल आयसोमर्स. ऑप्टिकल आयसोमर्स म्हणजे इनॅन्शिओमर्स, इनॅन्शिओमर्स. आणि दुसरं एक विचारतात जिओमेट्रिकल, जिओमेट्रिकल आयसोमर्स. इट इज ऑल्सो कॉल्ड एज डायोस्टेरियोमर्स. तर ते एक विचारतात तुम्हाला डायोस्टेरियोमर्स मध्ये. डायोस्टेरियोमर्स.
डायस्टिरियोमर्स, डायस्टिरियो आयसोमेरिझम किंवा डायस्टिरियोमर्स. डायस्टिरियोमर्स ज्योमेट्रिकल, ऑप्टिकल आणि यांचे ड्रॉइंग साठी विचारतात. आर यू एबल टू ड्रॉ इट? येस, गिव्ह द 1 मार्क्स. हा एक पार्ट इथे ड्रॉइंग साठी एवढा एक पार्ट आहे. गेट इट? बस दॅट्स इट. एवढंच ड्रॉइंगचा पार्ट मध्ये विचारते. म्हणजे आयसोमेरिझम विचारतील, व्हीबीटी येईल त्यामध्ये. ड्रॉइंग द स्ट्रक्चर XCF2 हे एक मार्क्स साठी. आणि नंतर ClF3 BrF3 स्ट्रक्चर ड्रॉइंग साठी. आणि नंतर मी ड्रॉइंग इथे एक सांगितलं होते पहा तुम्हाला, इथे एक इथे एक ड्रॉइंगचं स्ट्रक्चर आहे. स्ट्रक्चर ड्रॉइंगला ग्लुकोज, फ्रुक्टोज, माल्टोज, लॅक्टोज. गेट इट? आणि हे एक सांगितलेलं ड्रॉइंग साठी नायट्रोजन बेसिस ATCG, ॲडेनिन, थायमिन, सायटोसिन, गॉनिन, युरॅसिल. ओके. आणि हे एक ऑक्झा ऍसिड ऑफ सल्फर, ऑक्झा ऍसिड ऑफ क्लोरीन. याच्यानंतर आयसोमेरिझम. तर आयसोमेरिझम मध्ये लिंकेज आयसोमर, लिंकेज आयसोमर्स हे करून ठेवा आपण. लिंकेज आयसोमर्स डेफिनेशन आणि एक्झाम्पल. डेफिनेशन, एक्झाम्पल्स, लिंकेज आयसोमर. आणि दुसरं एक आहे हायड्रेट, हायड्रेट आयसोमर्स. कोऑर्डिनेशन एक आहे, कोऑर्डिनेशन लिंकेज, हायड्रेट, कोऑर्डिनेशन. आयोनायझेशन आयसोमर्स. पण इम्पॉर्टंट आहे लिंकेज करून ठेवा आपण. तर त्यामध्ये हे एक विचारते, इनऑर्गॅनिक प्रिपरेशन्स पैकी जे इनऑर्गॅनिकचे प्रिपरेशन्स आहे, इनऑर्गॅनिक प्रिपरेशन्स. तर इनऑर्गॅनिक प्रिपरेशन्स पैकी तर प्रिपरेशनला O2, ओझोन, Cl2, HCl, त्याच्यानंतर H2SO4. गेट इट? यांचे प्रिपरेशन्स. ओझोन एक दिलाय ना, HCl दिलाय, SO2 सल्फर डायऑक्साइड यांचं प्रिपरेशन. आणि त्याच्यानंतर K2Mn नाही, K2Cr2 घ्या आपण. गेट इट? K2Cr2O7, K2Cr2O7 आणि KMnO4, IMP K2Cr2O7 आहे. याचं प्रिपरेशन. एक किंवा 2 मार्कला, 1-2 मार्क. आणि इनऑर्गॅनिक प्रिपरेशन्स मध्ये यांची प्रिपरेशन मेथड्स आहे. त्या प्रिपरेशन मेथड्स मध्ये O2, ओझोन, क्लोरीन, HCl, H2SO4 ते लक्षात ठेवा आपण. ओके. आणि KMnO4 ची युजेस इम्पॉर्टंट आहे. ड्रॉइंग स्ट्रक्चर मी एक्सप्लेन केलंय. प्रिपरेशन्स, ऑर्गॅनिकच्या प्रिपरेशन्सला ऑर्गॅनिक प्रिपरेशन्सला पर्टिक्युलर नेम रिॲक्शन तर आहेत. ऑर्गॅनिक प्रिपरेशन्स मध्ये ऑल नेम रिॲक्शन्स व्हेरी इम्पॉर्टंट. ऑल नेम रिॲक्शन्स ऑर्गॅनिक प्रिपरेशन साठी ऑल नेम रिॲक्शन्स. आणि 2 नंबर नोट करून देईन मी आपल्याला. त्या कोणत्या? तर फिनॉल्स साठी, फॉर फिनॉल्स आणि पर्टिक्युलर डाउज प्रोसेस. ठीक आहे. किंवा अजून 4 मेथड आहे माहिती ना, टोटल 4 आहे. टोटल 4 मेथड्स. एनी वन 4 पैकी कोणती पण एक विचारते तुम्हाला. डाउज इम्पॉर्टंट आहे.
आणि कमर्शियल मेथड म्हणजे फ्रॉम क्युमिन. हा, कमर्शियल म्हणजे कोणती? फ्रॉम क्युमिन. कमर्शियल मेथड म्हणजे कोणापासून? फ्रॉम क्युमिन. फ्रॉम क्युमिन. आयसोप्रोपिल बेन्झिन. आयसोप्रोपिल म्हणजे बेन्झिन म्हणजे क्युमिन. क्युमिन पासूनची कमर्शियल मेथड. डाउस प्रोसेस फ्रॉम क्लोरोबेन्झिन. आणि त्याच्यानंतर फॉर ग्लुकोज. फॉर ग्लुकोज. ग्लुकोजच्या दोन आहे. एक फ्रॉम स्टार्च आणि फ्रॉम सुक्रोज. फ्रॉम स्टार्च, फ्रॉम सुक्रोज. आणि त्याच्यापैकी फ्रॉम द स्टार्च ही कमर्शियल मेथड आहे. कमर्शियल मेथड्स. स्टार्चची मेथड कमर्शियल मेथड आहे. क्वेश्चन्स मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये एक लिंक आहे, तर त्या गुगल ड्राईव्हची लिंक आहे. पहा याच्यामध्ये डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये गुगल ड्राईव्हची एक लिंक आहे. त्याच्यामध्ये सर्व प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स आहे. इव्हन काही मॉडेल क्वेश्चन पेपर्स पण आहे. चॅप्टर वाईज काही क्वेश्चन्स आहे. त्याच्यात एमसीक्यूज इन्क्लूड आहे आणि एमसीक्यूचे आन्सर्स पण मी मार्क केलेत. रेडनी मार्क केलेत. पहा आपण चेक करा. जे रेड पेन ओके रेडनी मार्क केले. दिस इज द आन्सर ऑफ द एमसीक्यूज. तर एव्हरी देर इज दॅट्स नियरली 6 मॉक टेस्ट up to right now 2020. okay, that's a 23 July up to that's a total 5 question papers आणि चॅप्टर वाईज क्वेश्चन्स आहे. त्यामध्ये ते IMP क्वेश्चन्स आहे. एमसीक्यूज. गेट इट. कमर्शियल मेथड फ्रॉम स्टार्च, फ्रॉम सुक्रोज. क्लियर आहे. यानंतर ग्लुकोजच्या ज्या रिएक्शन्स आहेत, तर रिएक्शन्स हे करून ठेवा आपण. ग्लुकोजच्या रिएक्शन्स. ग्लुकोज रिएक्शन्स. ग्लुकोजच्या रिएक्शन म्हणजे कोणत्या? ग्लुकोनिक ऍसिड. गेट इट. ग्लुकोनिक ऍसिड, ग्लुकॅरिक ऍसिड आणि ग्लुकोज टू एन हेक्सेन. गेट इट. असे. आणि ग्लुकोज सायनोहायड्रिन. ग्लुकोज सायनोहायड्रिन. नेम द रिएजंट. ग्लुकोज रिएक्शन. ग्लुकोनिक ऍसिड, ग्लुकॅरिक ऍसिड, ग्लुकोज सायनोहायड्रिन आणि देन एन हेक्सेन. एन हेक्सेन. आणि दुसरी कोणती? ग्लुकोज पेंटा ऍसिटेट. पेंटा ऍसिटेट. ग्लुकोज पेंटा ऍसिटेट. ते करून ठेवा. ग्लुकोज पेंटा ऍसिटेट. ब्रोमीन नायट्रिक ऍसिड बरोबरच्या रिएक्शन्स. तर दिस इज फ्रॉम द दॅट्स ग्लुकोजच्या रिएक्शन्स. एवढे क्वेश्चन्स तुम्हाला विचारते याच्यामध्ये. ठीक आहे. तर लेट मी क्लिअर वन्स अगेन. तर व्हेरी इम्पॉर्टंट. पहा हे मी मागे पण सांगितलं आपल्याला, हे करून ठेवा आपण. गेट इट. ॲटम इकॉनॉमीचा फॉर्म्युला एक इम्पॉर्टंट आहे, तो करून ठेवा आपण. ॲटम इकॉनॉमी फॉर्म्युला. ऍडव्हान्टेज डिसएडव्हान्टेज एक विचारतात. ऍडव्हान्टेज डिसएडव्हान्टेजेस. ऍडव्हान्टेजेस and disadvantage. Advantage, disadvantage, that's nanotechnology. Nanotechnology. Get it? Advantage, disadvantage, nanotechnology. ठीक विचारतात. सॉल्ट ब्रिज. सॉल्ट ब्रिजचे फंक्शन.
सॉल्ट ब्रिज फंक्शन. सॉल्ट ब्रिजचे फंक्शन करून ठेवा आपण. गेट इट. सॉल्ट ब्रिज फंक्शन विचारता सॉल्ट ब्रिजचे. ओके. एसएची लिमिटेशन्स H2O fuel cell H2O2 fuel cell advantages H2O2 fuel cell advantage किंवा लिमिटेशन्स पण करा. लिमिटेशन्स सॉल्ट ब्रिजचे फंक्शन्स H2O2 नंतर SH स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड त्यांचे लिमिटेशन्स. ओके क्लिअर आहे. ठीक आहे. नाउ स्टार्ट द चॅप्टर्स वन बाय वन. झाले सर्वांचं नोट करून झालंय. येस व्हेरी गुड. तर एवढे सर्व क्वेश्चन्स आहे. ऑल दीज आर द क्वेश्चन्स. हे सर्व ह्या चॅप्टर्स मधले क्वेश्चन्स. ऑल दीज आर द क्वेश्चन फ्रॉम द सॉलिड स्टेट सोल्युशन, आयोनिक इक्विलिब्रिया, केमिकल थर्मोडायनामिक्स, इलेक्ट्रोकायनेटिक्स. तर हा टोटल पार्ट तुमचा 38चा आहे. तर 38 पैकी जे न्यूमेरिकल्स पार्ट येतील, या न्यूमेरिकल्स पार्ट मध्ये नियरली 22 मार्क्सचे न्यूमेरिकल्स येतील. 22 मार्क्सचे न्यूमेरिकल येतात. गेट इट. 22 मार्क्स. तर हे करून ठेवा आपण 22 मार्क्सचे न्यूमेरिकल्स. त्याच्यानंतर हे 23 मार्क्स येतात. टोटल 23 इनऑर्गॅनिक केमिस्ट्रीचे. त्यामध्ये काही डेफिनेशन येतील, क्लासिफिकेशन्स येतील. गेट इट. ऍप्लिकेशन्स, काही कॅटलिस्टचा पार्ट येईल त्यामध्ये. नंतर इथे 25 मध्ये रिॲक्शन्स येतील, ऑर्गॅनिकच्या रिॲक्शन्स, नेम रिॲक्शन्स. गेट इट इन दिस वे. आणि हे 12 मार्क्स आहे. तर अप्लाइड बायोमॉलिक्युल्स, पॉलिमर, ग्रीन नॅनो. पॉलिमर मध्ये इम्पॉर्टंट नायलॉन 6, नायलॉन 66, स्टेरलिन हे करून ठेवा आपण. गेट इट. नायलॉन 6 असे क्वेश्चन्स. आणि क्वेश्चन पेपर ह्या पॅटर्न मध्ये मी जर का तुमचे हे 20 जर का हे मार्क्स जरी काउंट झाले, जर का तुम्हाला प्रॅक्टिकलला 70 मार्क्स आहे ना, तर आउट ऑफ 70 प्रॅक्टिकलचे 30 मार्क्स जर का तुमचे असेल 30 पैकी जर का तुम्हाला 25 जरी दिले असतील, 25 प्रॅक्टिकलला 25, तरी हे 18 प्लस होतील MCQs आणि व्हेरी शॉर्ट आन्सर. इथे 2-2 मार्क्सचा डायग्राम, डिफरन्सेस असे क्वेश्चन्स आहे. डेफिनेशन्स इथे पण 2-2 मार्क्सचे डायग्राम, डिफरन्स, नंतर शॉर्ट नोट असेल. गेट इट. ड्रॉइंग द स्ट्रक्चर, नंतर न्यूमेरिकल्स असतील इथे असा पार्ट. गेट इट. विल गेट द मॅक्सिमम स्कोर. त्यामुळे जरी याच्यामध्ये जरी 25 मध्ये प्लस आपण 45 जरी केले, 45 प्लस, तरी पण हा स्कोर तुमचा नियरली 70 जातो आउट ऑफ 100. प्रॅक्टिकलचे मी 25 इन्क्लूड केले. गेट इट. अँड येस इट इज मोर दॅन सफिशियंट. पण हा जर का 75 ला गेला तर अजून चांगली गोष्ट आहे. जर का 50 पर्यंत जरी काउंट झाला, 50, दिस इज 50 स्कोर. ठीक आहे. 50 तर हा 75 होतील. 75 मोर दॅन सफिशियंट. ओके क्लिअर आहे. तर डायग्राम्स करून ठेवा आपण. डायग्राम्स मी मेन्शन केलेत कोणत्या डायग्राम आहे. डायग्राम्स नंतर डिफरन्सेस आहे, युजेस आहे. गेट इट. देन नाउ स्टार्ट द वन बाय वन. तर याच्यामध्ये तुम्हाला जे क्वेश्चन्स विचारले जातात, very important. That's number 16 chapters घ्या आपण. 16 number chapter, green and
नॅनो टेक्नॉलॉजी, ग्रीन अँड नॅनो टेक्नॉलॉजी, नॅनो केमिस्ट्री. ग्रीन अँड नॅनो केमिस्ट्री. तर यामध्ये सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे तुम्हाला गॅमा आयसोमर विचारला जातो. गॅमा आयसोमर, गॅमा आयसोमर ऑफ बीएससी. व्हॉट इज द गॅमा आयसोमर ऑफ बीएससी, ते एक लक्षात ठेवून ठेवा आपण. त्याच्यानंतर दॅट्स प्रिन्सिपल्स, टोटल 12 प्रिन्सिपल्स आहे. 12 प्रिन्सिपल्स ऑफ ग्रीन केमिस्ट्री, 12 प्रिन्सिपल्स ऑफ ग्रीन केमिस्ट्री, ते एक नोट करून ठेवा आपण. त्याच्यानंतर सेल्फ क्लिनिंग मटेरियल, सेल्फ क्लिनिंग मटेरियल, सेल्फ क्लिनिंग मटेरियल म्हणजे कोणते, लोटस, लोटस, हा त्याबद्दल नोट करायचं आपल्याला. त्याच्यानंतर दॅट्स डिझाईन फॉर एनर्जी इफिशियन्सी, डिझाईन फॉर एनर्जी इफिशियन्सी, डिझाईन फॉर एनर्जी इफिशियन्सी, कोणतं प्रिन्सिपल रिलेटेड त्याला. आणि त्याच्यानंतर फोटो कॅटालिसिस, फोटो कॅटालिसिस साठी काय वापरतात, नॅनो पार्टिकल, नेम द नॅनो पार्टिकल यूज फॉर फोटो कॅटालिसिस, झिंक ऑक्साइड प्लस टायटॅनियम ऑक्साइड. हे एक लक्षात ठेवा आपण. आणि जिओमेट्री ऑफ नॅनो पार्टिकल साठी, जिओमेट्री ऑफ नॅनो पार्टिकल, जिओमेट्री ऑफ नॅनो पार्टिकल, XRD, XRD. ओके, हे एक लक्षात ठेवा. त्याच्यानंतर टायर कार, कार ऑफ टायर्स. ओके, टू इन्क्रीज the life of a car tire. Carbon black, what is the answer, carbon black, कार्बन ब्लॅक बद्दल लिहायचं. आणि इनऑर्गॅनिक साठी इनऑर्गॅनिक, ओके, दॅट्स नॅनो पार्टिकल, इनऑर्गॅनिक पॉलिमरायझेशन म्हणजे सोल जेल, इनऑर्गॅनिक, इनऑर्गॅनिक पॉलिमरायझेशन, इनऑर्गॅनिक पॉलिमरायझेशन. तर इनऑर्गॅनिक पॉलिमरायझेशन म्हणजे सोल जेल प्रोसेस, सोल जेल प्रोसेस. तर सोल जेल प्रोसेस बद्दल लिहायचं. सोल जेल प्रोसेस म्हणजे कोणती, इनऑर्गॅनिक पॉलिमरायझेशन, इनऑर्गॅनिक पॉलिमरायझेशन म्हणजे सोल जेल प्रोसेस, त्याबद्दल नोट करायचं. ॲटम इकॉनॉमी बद्दलचा फॉर्म्युला, ॲटम इकॉनॉमी, पर्सेंटेज ऑफ ॲटम इकॉनॉमी फॉर्म्युला. नंतर ग्रीन केमिस्ट्री, नॅनो केमिस्ट्रीची डेफिनेशन, ग्रीन केमिस्ट्री, नॅनो केमिस्ट्री डेफिनेशन, ग्रीन केमिस्ट्री, नॅनो केमिस्ट्री. डेफिनेशन, डेफिनेशन मी विचारते मी. आणि सेफ सॉल्व्हंट, सेफर सॉल्व्हंट आणि हजार्डस सॉल्व्हंट, हजार्डस सॉल्व्हंट. एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे, एक्झाम्पल. गेट इट, आर यू एबल टू राईट द एक्झाम्पल्स. नंतर वॉटर प्युरिफिकेशन साठी नेम द कॅटलिस्ट, वॉटर प्युरिफिकेशन ऑफ वॉटर, सिल्वर नॅनो पार्टिकल्स, माहिती आहे सर्वांना, सिल्वर नॅनो पार्टिकल्स. दॅट्स नॅनो मटेरियल, नॅनो मटेरियल फॉर प्युरिफिकेशन ऑफ वॉटर, सिल्वर नॅनो पार्टिकल, AgNPs, सिल्वर नॅनो पार्टिकल्स. याबद्दल लिहायचे तुम्हाला. यानंतर JWT, झिरो वेस्ट टेक्नॉलॉजी. आणि ऍडव्हान्टेजेस,
Advantages, disadvantages. Disadvantages of nanoparticles. Advantages and disadvantages of nanoparticles. तर हे एक तुम्हाला नोट करायचं आहे. नंतर वॉटर प्रिपरेशन साठी सांगितलं मी तुम्हाला. नेम द नॅनो पार्टिकल, टायर ऑफ कार, एनसीड ग्लास पेंटिंग. नंतर रोल ऑफ ग्रीन केमिस्ट्री, रोल ऑफ ग्रीन केमिस्ट्री, रोल ऑफ ग्रीन केमिस्ट्री हे एक नोट करून ठेवायचे. नंतर थ्री कॅरेक्टरिस्टिक्स of three characteristic features of nanoparticles. Three characteristic features of nanoparticles. Advantage, disadvantage मी सांगितलं तुम्हाला. Atom economy, green chemistry, sustainable development. Definition sustainable development. ही एक IMP करून ठेवा. Sustainable development definition. कोणते पण that's the three principles of green chemistry with examples. एनर्जी सेक्टर मध्ये रोल काय? व्हॉट इज द एनर्जी रोल ऑफ नॅनो पार्टिकल इन द एनर्जी सेक्टर असं नोट करा. एनर्जी सेक्टर आणि नंतर डायमेन्शन्स डायमेन्शनल टेबल दिलाय तो एक टेबल करा आपण. टेबल बस टेबल थ्रूच होणार आहे ते. गेट इट टेबल. आणि नंतर हे करून ठेवा आपण. नेम द टेक्निक यूज. XRD, SEM, TM आणि FTIR. त्याचा एक टेबल दिलाय पहा. टेबल टेक्स्ट मध्ये टेबल आहे. टेबल करा. त्यापैकी FTIR इम्पॉर्टंट आहे. FTIR व्हेरी इम्पॉर्टंट. बस दॅट्स इट. एवढंच करून ठेवा आपण. दिस इज फॉर द ग्रीन नॅनो केमिस्ट्री. क्लिअर आहे? एवढा पार्ट केला तरी होऊन जाईल ग्रीन नॅनो मध्ये. क्लिअर आहे का? आणि बाकीचे मग तुमचे MCQs व्हेरी शॉर्ट आन्सर मध्ये मग लहान क्वेश्चन जातील. ओके. Gamma isomer of BSC, okay, that's linden, known as the linden, Reni nickel, get it? Glucose, Darth and Frost process, get it? Darth and Frost process म्हणजे कोणती? Adipic acid. Darth Frost process, get it? Adipic acid from glucose. Green chemistry, get it? This is under the green chemistry. And hydrogenation of oil. By Reni nickel. Hydrogenation of oil by Reni nickel. Get it? And nanorods काय? 2 dimensional आहे. Nanorods 2 dimensional.
नॅनो रॉड 2 डायमेन्शनल आहे. गेट इट. मी असे लहान लहान क्वेश्चन तुम्हाला विचारते. आणि इकोलाय साठी इकोलाय सिल्वर नॅनो पार्टिकल AgNPs. AgNPs म्हणजे सिल्वर नॅनो पार्टिकल्स. तर हे एक विचारते मी तुम्हाला. गेट इट. नेक्स्ट आहे चॅप्टर नंबर 15 इंट्रोडक्शन टू पॉलिमर केमिस्ट्री. इंट्रोडक्शन टू पॉलिमर केमिस्ट्री. Please note down. Introduction to polymer chemistry. Introduction to polymer chemistry मध्ये नायलॉन 6 चं प्रिपरेशन. नायलॉन 6 त्यानंतर नायलॉन 6 टेरलिनचं एक प्रिपरेशन. त्याच्यानंतर टेफ्लॉन एक विचारतील. टेफ्लॉन एक करून द्या आपण. त्याच्यानंतर मोनोमर्स पण विचारता यायचे, म्हणजे यांचं प्रिपरेशन. मोनोमर्स हे करून द्या आपण. ठीक आहे. त्याच्यानंतर हाय डेन्सिटी पॉलिथिन, लो डेन्सिटी पॉलिथिन. क्लासिफिकेशन इम्पॉर्टंट आहे. क्लासिफिकेशन ऑफ पॉलिमरचं क्लासिफिकेशन्स. टोटल नियरली 5 to 6 टाइप क्लासिफिकेशन आहे, त्यांच्यापैकी एक करून जा आपण. त्याच्यानंतर बायोडिग्रेडेबल पॉलिमर्स. एक्झाम्पल्स थर्मोसेटिंग अँड थर्मोप्लास्टिक पॉलिमर्स. हे करून द्या. थर्मोसेटिक, थर्मोप्लास्टिक पॉलिमर, बायोडिग्रेडेबल पॉलिमर्स. ओके. एक लहान लहान क्वेश्चन विचारतो. होमोपॉलिमर्स म्हणजे काय? होमोपॉलिमर्स एक्झाम्पल. होमोपॉलिमरचे एक्झाम्पल्स. कोपॉलिमर्स म्हणजे काय? एक्झाम्पल. डेफिनेशन एक्झाम्पल. कोपॉलिमर एक्झाम्पल डेफिनेशन. नंतर व्हल्कनायझेशन ऑफ रबर एक विचारतात. व्हल्कनायझेशन ऑफ रबर. त्याच्यानंतर बुनायस आणि निओप्रिन. निओप्रिन हे करून द्या आपण. टेफ्लॉन नंतर PAN पॅन एक करून द्या. पॅन टेफ्लॉन तर मी सांगितलं तुम्हाला ऑलरेडी. टेफ्लॉन IMPA. ठीक आहे. तर हे करून द्या आपण. हाय डेन्सिटी, लो डेन्सिटी, नायलॉन 6 त्यांचे युजेस. नायलॉन 6 यांचे युजेस करून पण द्या आपण. युजेस इथे नोट करून ठेवतो मी. युजेस यांचे युजेस पण विचारता 1 मार्क साठी. गेट इट. हाय डेन्सिटी, लो डेन्सिटी. नंतर जिगलर नाटा कॅटलिस्ट एक विचारतात. जिगलर नाटा कॅटलिस्ट. व्हॉट इज द फॉर्म्युला फॉर जिगलर नाटा कॅटलिस्ट? थर्मोसेटिंग, थर्मोपॉलिमर ते एक विचारतात. टेफ्लॉन, पॉलीआयसोप्रीन, SBR एक नोट करून ठेवा. SBR. ओके. बुनायस म्हणजे SBR. नंतर ओके पॉलीआयसोप्रीनचं स्ट्रक्चर विचारतात. पॉलीआयसोप्रीन
पॉलीआयसोप्रीन स्ट्रक्चर साठी, पॉलीआयसोप्रीनचं स्ट्रक्चर. आणि एक विस्कस रेऑन करून ठेवा, विस्कस रेऑन, विस्कस रेऑन सेमी सिंथेटिक आहे ना हे, सेमी सिंथेटिक पॉलिमर्स. एक्झाम्पल, सेमी सिंथेटिक पॉलिमरचे एक्झाम्पल्स. गेट इट. एवढा सर्व पार्ट यामध्ये इन्क्लूड आहे. नंतर मोनोमर्स विचारतात तुम्हाला. मोनोमर्स मध्ये हाय डेन्सिटी, लो डेन्सिटी, बायोडिग्रेडेबल मध्ये लक्षात ठेवा आपण नायलॉन 2 नायलॉन 6 आहे. किती बायोडिग्रेडेबल मध्ये दिस इज द नायलॉन 2,6 आहे. ग्लायसिन आणि कोणतं इक्सिलॉन अमिनो कॅप्रोइक ऍसिड. आणि टेरलिन तर मी सांगितलं तुम्हाला, टेरलिन इम्पॉर्टंट आहे. आणि क्लोरोप्रीन, निओप्रीन लक्षात ठेवा, निओप्रीन. आय एम रिटन हिअर निओप्रीन, निओप्रीन इथे नोट करून ठेवा, निओप्रीन. निओप्रीन एक विचारतात. गट इट. बस दॅट्स इट फ्रॉम पॉलिमर. तर पॉलिमरचे एवढेच क्वेश्चन करून जा आपण. चॅप्टर 3 ते 4 मार्कला आहे, त्यामुळं कमी मार्क्स आहेत चॅप्टरला. हार्डली क्लासिफिकेशन इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, ते करून जा आपण. त्याच्यानंतर बायोमॉलिक्युल्स नंबर 14 नंबर चॅप्टर, बायोमॉलिक्युल्स. बायोमॉलिक्युल्स मध्ये जर का ग्लुकोजची रिॲक्शन जर का मी नायट्रिक ऍसिड बरोबर केली, डायल्यूट HNO3, तर नेम द कंपाऊंड फॉर्म. तो कोणता तयार होतो? सॅकॅरिक ऍसिड. हे करून ठेवा आपण. आणि माल्टोज मध्ये जी ग्लायकोसायडिक लिंकेज आहे, ग्लायकोसायडिक लिंकेज, ग्लायकोज, त्यामध्ये कोणकोणती ग्लायकोसायडिक लिंकेज आहे? दॅट्स अल्फा 1,4 ग्लायकोसायडिक लिंकेज, 1,4 अल्फा ग्लुकोज, दोन्ही ग्लुकोज जातात, 1 अल्फा 4 अल्फा ग्लुकोज ग्लायकोसायडिक लिंकेज. आणि जो ऑप्टिकली इनएक्टिव्ह आहे, अल्फा अमिनो ऍसिड इज अ ग्लायसिन. आणि शुगर इन RNA कोणती? डी रायबोज. शुगर इन DNA. आणि जो पेप्टाइड बॉन्ड आहे, पेप्टाइड बॉन्ड इज केमिकली सेकंडरी अमाइड टाइप आहे, सेकंडरी अमाइड टाइप. ओके, तर ते एक नोट करून ठेवा आपण. त्याच्यानंतर जेनेटिक इन्फॉर्मेशन in DNA, that is the primary structure of protein, DNA. Genetic information in DNA is the primary structure of DNA. DNA चं primary structure आहे. आणि denaturation, no change in primary structure of protein.
प्रायमरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन्स. प्रायमरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन्स. गेट इट. ते असे लहान लहान क्वेश्चन तुम्हाला एक्झाम मध्ये विचारतील. नंतर कमर्शियल प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज. कमर्शियल प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज. कमर्शियल प्रिपरेशन ऑफ ग्लुकोज म्हणजे कोणापासून? फ्रॉम स्टार्च. स्ट्रक्चर विचारतील. मी तर स्ट्रक्चर तुम्हाला IMP सांगितले. स्ट्रक्चर अल्फा डी ग्लुको पायरॅनोज. अल्फा डी ग्लुकोज पायरॅनोज ते करून ठेवा आपण. अल्फा डी ग्लुकोज पायरॅनोज. तर हे एक एक मार्कला विचारतील ते. ज्विटर आयोनिक विचारतील तुम्हाला. ज्विटर आयॉन. ज्विटर आयॉन ॲलॅनिनचं. ॲलॅनाइन. ज्विटर आयॉन ॲलॅनिनचं स्ट्रक्चर ड्रॉइंगला. आणि ग्लायकोसायडिक लिंकेज सुक्रोज साठी. ग्लायकोसायडिक लिंकेज सुक्रोज. गेट इट. आणि DNA मधली शुगर एक करून ठेवा. शुगर इन DNA. शुगर इन DNA. ओके. कन्वर्जन मध्ये कन्वर्जन्स रिएक्शन्स. ग्लुकोज टू ग्लुकॉक्सिम हे करून ठेवा. ग्लुकोज टू ग्लुकोनिक ऍसिड. कन्वर्जन म्हणजे रिएक्शन्स. कन्वर्जन म्हणजे रिएक्शन्स लिहायचे तुम्हाला. रिएक्शन्स. त्याच्यानंतर डिफाइन द टर्म मध्ये डिफाइन न्यूक्लिओटाइड आणि न्यूक्लिओसाइड. न्यूक्लिओटाइड न्यूक्लिओसाइड्स जसे एक विचारतात. एन्झाइम बद्दल मी सांगितलं तुम्हाला. डिफाइन एन्झाइम. डिफाइन एन्झाइम्स आणि इंडस्ट्रियल ऍप्लिकेशन ऑफ एन्झाइम्स. इंडस्ट्रियल ऍप्लिकेशन ऑफ एन्झाइम्स. एक्झाम्पल द्यायचे थोडक्यात. तिथे काय एक्झाम्पल्स आहे बस. त्याच्यानंतर क्लासिफिकेशन ऑफ कार्बोहायड्रेट्स. क्लासिफिकेशन ऑफ कार्बोहायड्रेट्स. क्लासिफिकेशन ऑफ कार्बोहायड्रेट्स एक विचारतो तुम्हाला. म्हणजे कोणते? मोनोसॅकराइड्स, ऑलिगोसॅकराइड्स, आणि पॉलिसॅकराइड्स असे विचारतात. ठीक आहे. तर हे करून ठेवा आपण. नंतर कार्बोहायड्रेटची डेफिनेशन. डिफाइन कार्बोहायड्रेट. डिफाइन कार्बोहायड्रेट्स. अल्फा अमिनो एसिड्स. अल्फा अमिनो एसिड्स याला IMP करा. अल्फा अमिनो एसिड्स. प्रायमरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन्स. प्रायमरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन्स. प्रायमरी स्ट्रक्चर ऑफ प्रोटीन्स हे करून ठेवा. नंतर हार्वर्ड फॉर्म्युला, फिशर फॉर्म्युला मी सांगितलं तुम्हाला. कमर्शियल मेथड. मोनोसॅकराइड्स म्हणजे काय? डिफाइन मोनोसॅकराइड्स. कार्बोहायड्रेट्स
मोनोसॅकराइड्स. डेफिनेशन, डिफाईन मोनोसॅकराइड्स. आणि लिंकेज, लिंकेज तर मी सांगितले तुम्हाला कोणत्या लिंकेज करायच्यात. लॅक्टोज, माल्टोज, सेल्युलोज, अमायलोज. गेट इट. अँड ड्रॉइंग द स्ट्रक्चर, ते मी अगोदरच्या सेक्शनमध्ये तुम्हाला एक्सप्लेन केलंय की व्हॉट आर द डिफरंट स्ट्रक्चर्स. ओके, गेट इट. हे तुम्हाला नोट करायचंय. क्लिअर आहे सर्वांना? completed. Okay, please check out. Completed. Next chapter, chapter number 30, amines. amines मध्ये गॅब्रियल थॅलमाइड सिंथेसिस करून ठेवा. गॅब्रियल थॅलमाइड, गॅब्रियल थॅलमाइड सिंथेसिस. फक्त प्रायमरी ॲलिफॅटिक अमाइन्स तयार होतात. प्रायमरी ॲलिफॅटिक अमाइन्स ओनली. प्रायमरी ॲलिफॅटिक अमाइन्स ओनली. मेंडिस रिॲक्शन, मेंडिस रिॲक्शन्स. मेंडिस रिॲक्शन काय करतात की जे सायनाइड्स असतात, अल्किल सायनाइड्स, अल्किल सायनाइड्स कन्वर्टेड इनटू अमाइन्स. अल्किल सायनाइडचं कन्वर्जन कशा होतात? अमाइन्स मध्ये होतात. अल्किल सायनाइड्स कन्वर्टेड इनटू अमाइन्स. आणि बेसिसिटी, बेसिसिटी ऑफ अमाइन्स. सेकंडरी अमाइन स्ट्रॉंगेस्ट बेस असतात. सेकंडरी अमाइन्स स्ट्रॉंगेस्ट बेस, स्ट्रॉंगेस्ट बेस. डायझोनियम सॉल्ट असतात. डायझोनियम सॉल्ट्स म्हणजे सँडमेअर रिॲक्शन. सँडमेअर रिॲक्शन नोट करून ठेवा. डायझोनियम सॉल्ट, सँडमेअर रिॲक्शन. गेट इट. आणि जर का मी ॲनिलीन घेतला, ॲनिलीन, ॲनिलीन प्लस ब्रोमिन वॉटर, ब्रोमिन वॉटर, तर 2,4,6 ट्रायब्रोमो ॲनिलीन तयार होतं. 2,4,6 ट्रायब्रोमो ॲनिलीन. गेट इट. टर्शरी अमाइन्स, लोएस्ट बॉइलिंग पॉइंट. का? बिकॉज ऑफ intermolecular hydrogen bonding absent. Intermolecular hydrogen bonding absent. Intermolecular hydrogen bonding absent असते. बस हाच पार्ट आहे यामध्ये. आणि अल्किल हॅलाइड प्लस अमोनिया असेल, then 2 gives the RNH2 plus HX. तर अमोनिया एक्सेस घ्यायचा आहे आपल्याला. गेट इट. अमोनिया एक्सेस. तर ह्या रिॲक्शन अमोलिसिस रिॲक्शन म्हणतात. व्हॉट इज बाय द अमोलिसिस रिॲक्शन? अमोनोलायसिस, अमोनोलायसिस रिॲक्शन. हे करून ठेवा. अमोनोलायसिस रिॲक्शन. आणि प्रायमरी अमाइन्स असेल, प्रायमरी अमाइनची रिॲक्शन मी जर का इथेनॉल क्लोराइड बरोबर केली, इथेनॉल क्लोराइड, तर याचे किती मोल लागतात? इथेनॉल क्लोराइडचे 3 मोल, 3 मोल. आणि सेकंडरी अमाइन्स घेतले
तर 2 मोल. आणि जर का टर्शरी अमाइन्स घेतले नाही, ओके, इथे पाहिजे 2, इथे पाहिजे 1. इथे 2, इथे 1. आणि टर्शरी अमाइन जर काय मी घेतले नो रिएक्शन, नो रिएक्शन, असायलेशन, असैलेशन रिएक्शन, असैलेशन रिएक्शन, असैलेशन रिएक्शन. त्याच्यानंतर हिंजबर्ग टेस्ट, हिंजबर्ग टेस्ट, IMP ही हिंजबर्ग टेस्ट. कन्वर्जन, कन्वर्जन्स मध्ये ॲनिलीन टू सल्फा ॲनिलिक ऍसिड, सल्फा ॲनिलिक ऍसिड करून ठेवाय. मिथिल क्लोराइड टू इथेनामाइन, कन्वर्जन्स. Get it? कार्बिलामाइन रिएक्शन, कार्बिलामाइन रिएक्शन, कार्बिलामाइन रिएक्शन इंपॉर्टंट है. कार्बिलामाइन रिएक्शन. अल्पेसिनिम, पैराटोलुडाइन करा, पैराटोलुडाइन. पैराटोलिडिन इंपॉर्टंट है. आणि मिथिल फिनिलामाइन, मिथिल फिनिल, मिथिल फिनिल अमाइन. हे 2 करून ठेवा, मिथिल फिनिल अमाइन. नाइट्रोअल्केन टू अल्किलामाइन, Arrhenius. Name the catalyst. आणि अल्किल सायनाइड टू अल्किलामाइन. Name the catalyst. Get it? असे क्वेश्चन्स हे करून ठेवा आपण. हिंजबर्ग टेस्ट एक IMP हिंजबर्ग टेस्ट. ओके, हिंजबर्ग टेस्ट एक करून ठेवा. आयुपेसी नेम साठी अजून एक घ्या आपण. आयुपेसी नेम, आयुपेसी नेमला NH2CH2 6NH2. गेट इट? हे एक नोट करून ठेवा. आणि अजून कन्वर्जन साठी हे घ्या आपण. ऍसिटामाइड CH3 C++ONH2, ऍसिटामाइड टू इथिलामाइन. वर्ड मध्ये पण देते ना, लक्ष द्या. वर्ड मध्ये मी ऍसिटामाइड टू इथेनामाइन. आणि बेन्झीन डायझोनियम क्लोराइड टू फिनॉल, बेन्झीन डायझोनियम क्लोराइड टू फिनॉल. फिनॉल. नेम द कैटलिस्ट. Get it? Nitration of anilines, nitration of aniline. म्हणजे असं विचारतील, aniline into para-nitroaniline, para-nitroaniline. बस एवढंच विचारतील.
हॉफमन डिग्रेडेशन इम्पॉर्टंट आहे. हॉफमन डिग्रेडेशन, हॉफमन डिग्रेडेशन reaction with example. Gabriel thalamide for ethanamine. Gabriel thalamide for ethanamine. असे questions. Basicity of amines. Basicity of amines. Factors affecting factors. Factors बद्दल लिहायचं आपल्याला इथे factors. नेम रिएक्शनचं सांगितले मी तुम्हाला. कोणकोणत्या नेम रिएक्शन्स करायचे. नेम रिएक्शन्स, नेम रिएक्शन्स मध्ये गॅटरमन करा आपण. गॅटरमन, गॅटरमन रिएक्शन आणि गॅटरमन कोच वेगळी आहे, लक्ष द्या. गॅटरमन सँडमेअर, सँडमेअर रिएक्शन. हॉफमन एलिमिनेशन रिएक्शन, हॉफमन एलिमिनेशन, हॉफमन एलिमिनेशन रिएक्शन आणि हॉफमन कार्बिलामाइन टेस्ट. कार्बिलामाइन टेस्ट गेट इट, ते करून ठेवा आपण. कार्बिलामाइन टेस्ट. त्याच्यानंतर इथॅनामाइन्स रिएक्शन विथ, इथॅनामाइन, इथॅनामाइन्स विथ moist Ag2O. 2 नंबर मिथिल आयोडाइड. नंबर 3 हिंजबर्ग टेस्ट. and number 4 ethanol chloride, ethanol chloride COCl असं. get it. आणि त्यानंतर बेन्झिन डायझोनियम क्लोराइड, बेन्झिन डायझोनियम क्लोराइड with number 1 S3PO2 फॉस्फेनिक ऍसिड. याचं नाव काय. फॉस्फेनिक ऍसिड. नंबर 2 C2H5OH इथॅनॉल. C2H5OH म्हणजे इथॅनॉल. सेम प्रोडक्ट आहे, 1 आणि 2 चा सेम आहे. बेन्झिन तयार होतो, बेन्झिन. आणि कॉपर पावडर, कॉपर पावडर HCl, कॉपर पावडर HCl. Cu पावडर नोट करतील. CuCN आणि KCN. सायनाइड तयार होतो इथे, सायनाइड. CuCN KCN सायनाइड्स. ओके, दॅट्स इट. ते एवढेच क्वेश्चन्स याच्यामध्ये, एवढे अमाइनचे क्वेश्चन्स आहे. तो प्लीज चेक करा आपण. these are questions from amines. Okay, is there any doubt? Sorry. झालं. Next question is aldehyde and ketones. Aldehyde ketones carboxylic acids. Okay, aldehyde ketone carboxylic acids. ऑर्गॅनिकचे क्वेश्चन टू मच इझी आहे, तेव्हा ऑर्गॅनिक काय डिफिकल्ट नाही. गेट इट. मला असं वाटतं तुम्हाला आता याचे क्वेश्चन देतो मी. ठीक आहे, सॉलिड स्टेटचे त्याचे, कारण ते क्वेश्चन एकदम प्रिसाईज येतात आणि कमी लिटल बिट कमी एफर्ट्स मध्ये होऊन जातात तुमचे. ओके, काय डाऊट यामध्ये. सॉलिड स्टेट्स असेल, गेट इट वेल, किंवा सोल्युशन्स, सॉलिड स्टेट सोल्युशन्स, आयोनिक इक्विलिब्रिया, त्याच्यात केमिकल थर्मोडायनामिक्स,
Electrochemistry. Okay, chemical kinetics 16, 17, 18 आणि coordination, transition. Okay, तर प्लीज हे क्वेश्चन्स करून ठेवा आपण हा. These are very very important questions. Please perform these questions. Okay. Hello dear students. Okay, let me clear about the sound and screen. Sound and screen clear? Hello dear students. Okay, sound and screen both are clear. Okay, now start the solid state questions. Okay, question from the solid state. Please write now. Chapter number 1, solid state. Solid state very important. That's a constituent particle as molecules. Molecular solid. Molecular solids. Constituent particles as molecules. Get it? So this is very important. त्याच्यानंतर 4 type Bravais lattices. 4 Bravais lattices. 4 types of Bravais lattices. Bravais lattices. Orthorhombic. Orthorhombic crystal system. Orthorhombic crystal system. आणि octahedral voids surrounded by 6 spheres. आणि amorphous solid चे एक्झाम्पल नोट करू शकतो. ओके, नंतर टार हे amorphous आहे. amorphous solids. टार paired cation anion vacancy. Paired cation anion vacancy. Schottky's defect. Schottky's defect म्हणजे काय? Paired cation anion vacancies. Okay, so this is very important. So please note down. एक नोट करून ठेवा आपण. Paired cation vacancies म्हणजे कोण? That's the Schottky's defect. Schottky's defect मध्ये paired cation vacancy असते. ओके, पेअर्ड cation vacancy Schottky's defect. आणि सिंपल क्युबिक मध्ये एक लक्ष द्या. आता हा टेबलच करा आपण. सिंपल क्युबिक, बॉडी सेंटर आणि FCC. याच्यामध्ये नंबर ऑफ ॲटम्स 1 असतात, इथे 2 असतात, इथे 4 असतात. कोऑर्डिनेशन नंबर 6, कोऑर्डिनेशन नंबर 8, कोऑर्डिनेशन नंबर 12. Get it? And twice R is equal to A age length. So that's R is equal to किती? How much? R is equal to A by 2. So this is relation.
4r is equal to under root how much 3a. So a is equal to how much 4 divided by root 3 r. Get it? or r is equal to हे आपण असं पण नोट करू शकतो दॅट्स r is equal to हा a बरोबर किंवा r बरोबर. गेट इट? म्हणजे दोन्ही फॉर्म मध्ये a is equal to किंवा r is equal to. here it is as a is equal to twice ra. here it is r is equal to how much? r is equal to root 3 divided by r 4 आणि a. get it? so in this way. and here it is the 4r is equal to root 2a. phase center na, phase center root 2a. so this is the a is equal to 4 divided by root 2 r. get it? so in this way. or it is also equal to r is equal to how much? r is equal to root 2 divided by 4a. ओके, तर हा टेबल करून ठेवा आपण. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टेबल. हा याच्यात अजून एक ऍड करून घ्या आपण. दॅट्स अ पॅकिंग ऍड करा. पॅकिंग तर HCC मध्ये 52% आहे. 52.4. ओके, दॅट्स 4%. 68%. 74%. हे पॅकिंग झाले. पॅकिंग. गेट इट? हा एक टेबल प्लॉट करून घ्या आपण. टेबल इम्पॉर्टंट आहे. आणि व्हॉइड मध्ये ते एम्प्टी करा. गेट इट? म्हणजे व्हॉइड साठी काय करा हे दॅट्स 47% ना समथिंग. 32% व्हॉइड आणि 26% व्हॉइड. तर दिस इज अ व्हॉइड. ओके, क्लिअर आहे? तर याचे एक क्वेश्चन फिक्स येणार तुम्हाला. हे जे मी आता नोट करून दिलंय तुम्हाला SCC म्हणजे नंबर ऑफ ॲटम्स आहे. N इज इक्वल टू नंबर ऑफ ॲटम्स. आणि हे पॅकिंग इफिशियन्सी आणि हा कोऑर्डिनेशन नंबर आहे. दिस इज कोऑर्डिनेशन नंबर. आणि हे रेडियस एज लेंथ मधलं रिलेशन आहे. तर याच्यावर एक क्वेश्चन फिक्स येतो. हा लक्ष द्या. म्हणजे तुम्हाला ह्या चॅप्टरचे 3 ते 5 मार्क्स आहे ना, 1 मार्क इथे मिळून जाईल तुम्हाला इझिली. आणि एक न्यूमेरिकल येतो 2 मार्क्सला. तर 3 मार्क्स इथेच मिळून जाते. क्लिअर आहे? नोट केले सर्वांनी? तर सिंपल दॅट्स सिंपल प्रिमिटिव्ह सेल मध्ये. सिंपल प्रिमिटिव्ह म्हणजेच कोणती? SCC. हा सिंपल प्रिमिटिव्ह म्हणजेच कोणती? SCC. तर 52.4% पॅकिंग इफिशियन्सी. ओके, तर ते नोट करून ठेवा आपण. आणि हा जो FCC आहे इट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ HCP. आणि याला CCP पण म्हणतात माहिती ना. CCP म्हणजे FCC, HCP आणि CCP एकच आहे. कोऑर्डिनेशन नंबर ऑफ SCP लॅटिस 3 डायमेन्शन मध्ये. 3 डायमेन्शन मध्ये SCC किती असतो? 12. 3 डायमेन्शन मध्ये SCP हेक्सागोनल क्यूबिक क्लोज पॅक 12 कोऑर्डिनेशन नंबर. तर प्लीज हा टेबल नोट करून ठेवा. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट टेबल. ते टेबल. आणि दुसरा एक डेन्सिटीचा फॉर्म्युला. डेन्सिटी इज इक्वल टू m इंटू n डिवायडेड बाय a क्यूब. a क्यूब इंटू ॲव्होगॅड्रो नंबर. आणि ॲव्होगॅड्रो नंबर 6.022 इंटू 10⁻23 न्यूमेरिकल साठी डेन्सिटी. तर दिस इज सो सिंपल डेन्सिटी. आणि त्याच्यानंतर दॅट्स टेट्राहेड्रल व्हॉइड इज इक्वल टू n असेल. तर ऑक्टाहेड्रो व्हॉइड किती असतात? तर ऑक्टाहेड्रो व्हॉइड्स इज इक्वल टू 2 इंटू n टॉइस n. टेट्राहेड्रो व्हॉइड जर का n असेल, n नंबरचे टेट्राहेड्रो व्हॉइड्स. टेट्राहेड्रल व्हॉइड्स इज इक्वल टू n म्हणजेच काय? नंबर ऑफ स्पियर्स. नंबर ऑफ स्पियर्स. तर ऑक्टाहेड्रल व्हॉइड त्याच्या टॉइस n असतात. एक लक्षात ठेवा. दिस इज अगेन द व्हेरी इम्पॉर्टंट. ऑक्टाहेड्रो व्हॉइड अँड टेट्राहेड्रो व्हॉइड. तर टेट्राहेड्रो व्हॉइड नंबर n असेल तर ऑक्टाहेड्रो त्याच्या डबल असतील. गेट इट? नोट करून ठेवा आपण. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. क्लिअर आहे सर्वांना?
octahedral and the tetrahedral words. ओके, क्लिअर आहे का? नोट करून ठेवा आपण ऑक्टाहेड्रल वर्ड अँड टेट्राहेड्रल वर्ड. आणि रेशो लक्षात ठेवा यांचा दोघांचा रेशो किती आहे? 1:2 आहे. टेट्राहेड्रल वर्ड डबल असतात ऑक्टाहेड्रलच्या. हा, म्हणजे रेशो किती असतो? 1:2 असतो. रेशो 1:2 ऑक्टाहेड्रल वर्ड अँड टेट्राहेड्रल वर्ड. रेशो विचारला तर 1:2 लिहायचा. ऑक्टाहेड्रल टू टेट्राहेड्रल, टेट्राहेड्रल टू ऑक्टाहेड्रल, दॅट्स 1/2, 2:1. गेट इट? ओके, इन दिस वे. आणि डेन्सिटीचा एक फॉर्म्युला, तो एक लक्षात ठेवा, तो एक विचारते तुम्हाला. त्याच्यानंतर डेन्सिटी, रेडियस, एज लेंथ यांच्यामध्ये तर मी तुम्हाला सांगितलंय की जनरली काय करायचं, जी पिकोमीटर व्हॅल्यू दिली असेल पिकोमीटर, तर ती सेंटीमीटर मध्ये करून घ्यायची. म्हणजे समजा का तुम्हाला फॉर एक्झाम्पल 400 नॅनोमीटर दिलेली, 400 पिकोमीटर येतात, पिकोमीटर. तर पिकोमीटरची कन्व्हर्जन असं करायचं, 400 × 10⁻12 मीटर. गेट इट? म्हणजेच ही व्हॅल्यू किती होते? इज इक्वल टू 400 × 10⁻10 सेंटीमीटर. मग हीच व्हॅल्यू आपण अशी लिहायची, 4 × 10⁻8 सेंटीमीटर, इन दिस वे. ओके, तर ही अशी व्हॅल्यू कन्वर्ट तुम्ही करू शकता. आणि नंतर मग काय करायचं, याची क्यूब घ्यायचं आहे. समजा ही एज लेंथ दिली तुम्हाला, एज लेंथ, तर एज लेंथचा क्यूब घ्यायचा. मग एज लेंथचा क्यूब कसं येणार तुम्ही? 4 × 10⁻8 सेंटीमीटर आणि त्याचा क्यूब. गेट इट? 4 क्यूब हाऊ मच? 64 × 10⁻8 24. गेट इट? सेंटीमीटर क्यूब, इन दिस वे. ते पहिल्यांदा सॉल्व्ह करून घ्या. आणि नंतर मग ॲव्होगॅड्रो नंबर किती असेल? 6.022 × 10⁻23. हे प्लस आहे, 10⁻23 प्लस आहे. गेट इट? म्हणजे तुम्हाला न्यूमेरिकल प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला सोपं जाईल. तर जी व्हॅल्यू पिकोमीटर मध्ये दिली ती कशात कन्वर्ट करून घ्या? सेंटीमीटर मध्ये कन्वर्ट करून घ्या आणि नंतर वापरा ती. लक्ष द्या, मग डेन्सिटी कशात मिळेल तुम्हाला? डेन्सिटी इज इक्वल टू ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब मध्ये मिळेल, ग्रॅम पर सेंटीमीटर क्यूब. गेट इट? सो दिस इज द युनिट ऑफ डेन्सिटी. ठीक आहे, क्लिअर आहे सर्वांना? ते या टाईपचे क्वेश्चन सॉल्व्ह करता आले पाहिजे तुम्हाला. नंतर व्हॉट इज द इफेक्ट ऑफ डेन्सिटी? इफेक्ट ऑन डेन्सिटी in the Frankel defect remains constant, remains unchanged. Effect on density in the Frankel defect. Frankel defect में density same रहते, same density का रहते. No effect. The note करून ठेवा तुम्ही, no effect. No effect. त्यानंतर diamagnetic substances. Diamagnetic substances. तर diamagnetic substances चे examples at least you should know. तर examples मध्ये नायट्रोजन, फ्लोरीन, NaCl, वॉटर, बेन्झीन, गेट इट, O3. हे तर माहित पाहिजे तुम्हाला, एवढे एक्झाम्पल माहित पाहिजे. N2F2 NaCl, वॉटर, बेन्झीन, O3. आणि नंतर SCP आणि CCP यांचा कोऑर्डिनेशन नंबर हा 12 असतो. कोऑर्डिनेशन नंबर इज इक्वल टू 12. तर दिस इज अ कॉमन, दोघांमध्ये तो सेम प्रॉपर्टी शो करणार आहे.
आणि नंतर BCC तुम्हाला तर माहिती आहे. नंतर टेट्राहेड्रल आणि ऑक्टाहेड्रो व्हॉइड तर मी सांगितलं तुम्हाला. ऑक्टाहेड्रो व्हॉइड जर का ऑक्टाहेड्रल व्हॉइड्स इज इक्वल टू n असेल, देन टेट्राहेड्रो व्हॉइड्स किती, तर टेट्राहेड्रो व्हॉइड्स 2 into n, twice n. व्हेरी इम्पॉर्टंट हा. तर ऑक्टाहेड्रो व्हॉइड जर का n असेल तर टेट्राहेड्रो व्हॉइड्स इक्वल टू twice n. आणि पर्सेंटेज ऑफ एम्प्टी स्पेस तर तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. व्हॉल्यूम कॅल्क्युलेट करायचं असेल तुम्हाला, सिम्पलेस्ट व्हॉल्यूम, गेट इट, तर ते एक विचारतात तुम्हाला न्यूमेरिकल मध्ये. नंबर ऑफ टेट्राहेड्रोइड आणि नंतर SCP युनिट्स मध्ये. ठीक आहे. आयसोमॉर्फिझम, पॉलिमॉर्फिझम इम्पॉर्टंट आहे. आयसोमॉर्फिझम, पॉलिमॉर्फिझम हे करून ठेवा. ॲनिसोट्रॉपी करून ठेवा आपण, ॲनिसोट्रॉपी. ओके. तर हे क्वेश्चन एक तुम्हाला एक्झाम मध्ये विचारतात. त्याच्यानंतर क्लासिफाय द फॉलोइंग, क्लासिफाय द सॉलिड्स, असा एक क्वेश्चन येतो. क्लासिफाय द सॉलिड्स. आणि त्यामध्ये एक्झाम्पल PB, MgF2, SO2, क्वार्ट्स. गेट इट. क्लासिफाय द सॉलिड्स. तर हे करून ठेवा आपण, क्लासिफाय द सॉलिड्स. वॅकन्सी डिफेक्ट विथ डायग्राम, वॅकन्सी डिफेक्ट विथ डायग्राम करून ठेवा आपण, ते एक एक्झाम मध्ये विचारतात. आणि डिस्टिंग्विश बिटवीन क्रिस्टलाइन and amorphous, crystalline and amorphous solids, crystalline and amorphous solids यांच्यामध्ये डिस्टिंग्विश. गेट इट. डिस्टिंग्विश. and next is the density. The density is equal to, तर तुम्हाला दॅट्स एज लेंथ दिला जाईल याच्यामध्ये. तर एज लेंथची व्हॅल्यू इज इक्वल टू 408 पिकोमीटर, 408 पिकोमीटर. आणि देन मोलर मास पण गिवन दिला जाईल 197 ग्रॅम पर मोल. गेट इट. आणि FCC टाइप आहे, FCC टाइप. गेट इट. डेन्सिटी. तर व्हॉट इज डेन्सिटी? एज लेंथ 408 पिकोमीटर, मोलर मास 197 ग्रॅम पर मोल. आणि देन FCC युनिट सेल. FCC युनिट सेल आहे तर यांचा व्हॅल्यू किती घेणार तुम्ही? 4 घ्यायचा. गेट इट. इन दिस वे. तर असे लहान लहान न्यूमेरिकल्स तुम्हाला विचारते. न्यूमेरिकल टाइप पॉइंट ऑफ व्ह्यू आहे. नंतर सबस्टिट्यूशनल इम्प्युरिटी डिफेक्ट. इम्प्युरिटी डिफेक्टचे टाइप्स. इम्प्युरिटी डिफेक्ट्स, सबस्टिट्यूशन इम्प्युरिटी डिफेक्ट. आणि सबस्टिट्यूशन इम्प्युरिटी डिफेक्टचं एक्झाम्पल आहे ब्रास. एक नोट करून ठेवा. आणि इंटरस्टेशियल इम्प्युरिटी डिफेक्ट. इंटरस्टेशियल इम्प्युरिटी डिफेक्ट एक्झाम्पल स्टेनलेस स्टीलचं एक्झाम्पल एक नोट करून ठेवा. स्टेनलेस स्टील. तर हे एक नोट करून ठेवा आपण. ओके. नंतर पॅकिंग इफिशियन्सी फॉर BCC एक विचारतात तुम्हाला. गेट इट. नंतर पॅकिंग अरेंजमेंट नाही विचारत, अरेंजमेंटचा क्वेश्चन नका करू, तो काही नाही विचारत. गेट इट. डेन्सिटी गिवन असेल तर तुम्हाला टाइप ऑफ क्रिस्टल सांगता आले पाहिजे. नॉन स्टोचिओमेट्रिक पॉइंट डिफेक्टचं एक्झाम्पल. आणि मेटल डिफिशियन्सी डिफेक्ट असे. नॉन स्टोचिओमेट्रिक
डिफेक्ट. आणि अजून कोणते? नॉन स्टोचियोमेट्रिक and second is a metal deficiency defect. Metal deficiency defect. Examples यांचे examples एक. नंतर diamagnetic, paramagnetic, diamagnetic, paramagnetic, फेरोमॅग्नेटिक. या तिघांचे डेफिनेशन्स आणि एक्झाम्पल्स. ओके, डेफिनेशन आणि एक्झाम्पल्स आले पाहिजे. डायमॅग्नेटिक, पॅरामॅग्नेटिक, फेरोमॅग्नेटिक सबस्टन्सेस आणि एक्झाम्पल्स. त्यांचे एक्झाम्पल्स नोट करून ठेवा आपण. ठीक आहे, मी डायमॅग्नेटिकचे एक्झाम्पल्स दिलते तुम्हाला, मग इथे पॅरामॅग्नेटिकचे एक्झाम्पल्स देतो. ठीक आहे, पॅरामॅग्नेटिक मध्ये ऑक्सिजन, नंतर Cu2 प्लस, Fe+3, O2 तर सांगितलं तुम्हाला मी, Cr3 प्लस. आणि फेरोमॅग्नेटिकचे एक्झाम्पल्स मध्ये आयर्न, कोबाल्ट, निकेल, गॅडोलिनियम आणि CrO2. At least you should know these examples. F center ची डायग्राम IMP. हा फॉर्मेशन ऑफ F सेंटर डायग्राम फॉर फॉर्मेशन ऑफ F सेंटर आणि त्याचं एक्झाम्पल NaCl आहे. It shows yellow color. F center ची डायग्राम करा आपण. डायग्राम, ड्रॉ द डायग्राम. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन्स. तर हे तुम्हाला एक्झाम मध्ये विचारतील. नंतर अजून आहे स्टोचियोमेट्रिक पॉइंट डिफेक्ट्स मध्ये. नंतर ऑलिओव्हॅलंट ओके कटायनची करा. एलिओव्हॅलंट कटायन, एलिव्हॅलंट कटायन्स. नंतर रिलेशनशिप बिटवीन डेन्सिटी त्याचं तुम्ही लिहू शकता. ओके, ब्रॅव्हियस लॅटिसेस. डिफाइन ब्रॅव्हियस लॅटिसेस. ब्रॅव्हियस लॅटिसेस. डोपिंग डेफिनेशन मध्ये अजून एक घ्या. डोपिंगची डेफिनेशन. डोपिंग डिफाइन व्हॉट इज मेड बाय द डोपिंग. डोपिंग कंडक्टर, इन्सुलेटर, सेमीकंडक्टर. ओके, यामध्ये पण तो पार्ट इन्क्लूड आहे. पी टाइप सेमीकंडक्टर, पी टाइप सेमीकंडक्टर, एन टाइप सेमीकंडक्टर. पी टाइप सेमीकंडक्टर, एन टाइप सेमीकंडक्टर. जनरली काय होतं की जे कार्बन सिलिकॉन आहे, कार्बन सिलिकॉन, जर्मेनियम, टीन आणि लीड, तर दीज आर द प्युअर सेमीकंडक्टर्स. हे सिलिकॉन आणि जर्मेनियम आहे, हे प्युअर सेमीकंडक्टर आहे. हे झाले 14 ग्रुपचे. आणि जर का 13 ग्रुपचे एलिमेंट्स आहे, हे जर का याच्यामध्ये डोप केले, डोप तर इथे तयार होता पी टाइप. आणि जर का 15 ग्रुपचे याच्यात डोप केले, तर हे तयार होतात एन टाइप. मग यामध्ये कोणकोणते एलिमेंट्स आहे, तर बोरॉन, ॲल्युमिनियम, गॅलियम, इंडियम, थॅलियम. 15 ग्रुपमध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, आर्सेनिक, अँटिमनी आणि बिस्मथ. नायट्रोजन, फॉस्फरस, आर्सेनिक, अँटिमनी आणि बिस्मथ. ओके, तर हे असे लक्षात ठेवा आपण, मी तुम्हाला सोपे आता. हे पी टाइप आहे. पी टाइप म्हणजे होल आहे. दिस इज अ होल. होल म्हणजे पॉझिटिव्ह चार्ज आहे, पॉझिटिव्ह
चार्ज कॅरियर, पॉझिटिव्ह चार्ज कॅरियर आहे. आणि हा एन टाईप म्हणजे काय, एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन आहे. एक्स्ट्रा इलेक्ट्रॉन म्हणजे निगेटिव्ह चार्ज, निगेटिव्ह चार्ज कॅरियर, निगेटिव्ह चार्ज कॅरियर, निगेटिव्ह चार्ज कॅरियर. ओके, इन दिस वे. तर दीज आर द प्युअर सेमीकंडक्टर. आणि हे काय 14 ग्रुप प्युअर सेमीकंडक्टर आहे. आणि त्यामध्ये जर का डोप केले 13 आणि दॅट्स कोणते 15 ग्रुपचे, 13 किंवा 15 ग्रुप. गेट इट, 13 15. तर टाईप तर होता एन टाईप किंवा पी टाईप. इन लिहिता. हा, तर हे लक्षात ठेवा तुम्ही. एलिमेंट्स हे ऑप्शन मध्ये विचारतील तुम्हाला कोणत्या टाईपचं सेमीकंडक्टर तयार होतं, पी टाईप सेमीकंडक्टर का एन टाईप सेमीकंडक्टर. पी टाईप सेमीकंडक्टर, एन टाईप सेमीकंडक्टर्स, सेमीकंडक्टर. पी टाईप सेमीकंडक्टर, एन टाईप सेमीकंडक्टर्स. ओके, दॅट्स इट. तर एवढाच पार्ट यामध्ये व्हेरी इम्पॉर्टंट. तर बस सॉलिड स्टेट मध्ये एवढंच करा आपण. तर डेन्सिटी इम्पॉर्टंट आहे, त्याच्यानंतर कोऑर्डिनेशन नंबर, तो सर्व पार्ट. ओके. त्याच्यानंतर 2 नंबर चॅप्टर आहे हा सोल्युशन्स आहे. सोल्युशन्स. सोल्युशन्स मध्ये शुगर डिझॉल्व इन वॉटर, शुगर डिझॉल्व इन वॉटर. का, बिकॉज ऑफ हायड्रोजन बॉन्डिंग. व्हेरी इम्पॉर्टंट, बिकॉज ऑफ हायड्रोजन बॉन्डिंग in water, hydrogen bonding in water, in water, with water, with water there is formation of hydrogen bonding. हे करून ठेवा आपण. ना त्याच्यानंतर solubility, solubility of gas in water, solubility of gas in water ही इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे टेम्परेचर बरोबर, टेम्परेचर, आणि डिरेक्टली प्रोपोर्शनल आहे प्रेशर बरोबर. solubility of gas in water, solubility of gas in water directly proportional to temperature आणि inversely proportional to काय, प्रेशर आहे. त्याच्यानंतर हेनरीज लॉ, हेनरीज लॉ कॉन्स्टंट. हेनरीज लॉ कॉन्स्टंट मध्ये त्याचं युनिट विचारतात तुम्हाला, युनिट. तर युनिट आहे मोल पर लिटर पर बार, मोल पर लिटर पर बार युनिट विचारतात तुम्हाला जाणारी. आणि कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी, कॉलिगेटिव्ह प्रॉपर्टी ही डिरेक्टली प्रोपोर्शनल आहे नंबर ऑफ सोल्यूट पार्टिकल्सला, नंबर ऑफ सोल्यूट पार्टिकल्स. गेट इट, नंबर ऑफ सोल्यूट पार्टिकल्स. त्याच्यानंतर मॅक्झिमम वेपर प्रेशर, मॅक्झिमम वेपर प्रेशर फॉर प्युअर सॉल्व्हेंट, फॉर प्युअर सॉल्व्हेंट वॉटर. मॅक्झिमम वेपर प्रेशर हा प्युअर सॉल्व्हेंट ऑफ वॉटरला असेल. वॉटर हॅज अ मॅक्झिमम वेपर प्रेशर. आणि रॉड्स लॉ, रॉड्स लॉ. तर रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर, रिलेटिव्ह लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर म्हणजे डेल्टा पी डिवायडेड बाय P1 नॉट इज इक्वल टू मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट इन द सॉल्व्हेंट, मोल फ्रॅक्शन ऑफ सोल्यूट इन द सॉल्व्हेंट. म्हणजे थोडक्यात हे असं पण लिहू शकतो आपण, डेल्टा पी इज इक्वल टू P1 नॉट इंटू x2 ना, सेम वे ना, एज इट इज
P1 naught into x2. Delta P is equal to P1 naught into x2. So this is a Raoult's law actually. Raoult's law, according to Raoult's law. त्याच्यानंतर ओके, फ्रीजिंग पॉइंट डिप्रेशन कॉन्स्टंट. फ्रीजिंग पॉइंट डिप्रेशन कॉन्स्टंट म्हणजे KF. It is also called the cryoscopic constant. Cryoscopic constant. किंवा याला अजून एक मी नोटिफाय करेन, that's a boiling point. Boiling point elevation constant. It is known as a KB. आणि याला अजून एक नाव आहे इब्लिओस्कोपिक कॉन्स्टंट. मोलर डिप्रेशन कॉन्स्टंट पण म्हणतात. मोलर डिप्रेशन कॉन्स्टंट आणि ती कॉल्ड मोलर इलिव्हेशन कॉन्स्टंट म्हणजे KB. हे सर्व सेम आहे, लक्षात द्या. ऑल दीज आर सेम. हे KF आहे आणि हे KB आहे. ते लक्षात ठेवा आपण इन दिस वे. हे सारखेच आहे सर्व. यांचं युनिट विचारतात, युनिट आणि डेफिनेशन. नाव चेंज करून विचारतात, लक्ष द्या. म्हणजे नेम चेंज असेल. नेम चेंज म्हणजे कसं, क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट, मोलर डिप्रेशन कॉन्स्टंट किंवा फ्रीजिंग पॉइंट डिप्रेशन कॉन्स्टंट आणि इब्लिओस्कोपिक कॉन्स्टंट, मोलर इलिव्हेशन कॉन्स्टंट आणि बॉइलिंग पॉइंट इलिव्हेशन कॉन्स्टंट. त्याचं युनिट विचारतात. आणि युनिट तर माहिती आहे सर्वांना, दोन्ही सेमच युनिट आहे. दॅट्स केल्विन kg पर मोल. पण डेफिनेशन मध्ये फक्त मोलर, दॅट्स 1 मोलर सेम आहे आणि वेगवेगळे डेफिनेशन आहे. गेट इट इव्हन. ते नोट करून ठेवा आपण. तर ते एक एक्झाम मध्ये तुम्हाला विचारतात. त्याच्यानंतर जर का 0.1 मोलार तुम्हाला युरिया सोल्युशन दिलंय, युरिया सोल्युशन आणि 0.1 मोलार सुक्रोज सोल्युशन दिलंय, सुक्रोज सोल्युशन, तर हे दोन्ही पण आइसोटोनिक आहे. आइसोटोनिक सोल्युशन्स आहे. आइसोटोनिक सोल्युशन्स. सेम ऑस्मोटिक प्रेशर, यांचं ऑस्मोटिक प्रेशर सेम. ओके. तर ह्या अशा टाईपचे काही क्वेश्चन्स तुम्हाला विचारतात एक्झाम मध्ये. आणि नंतर न्यूमेरिकल, थोडे लहान लहान न्यूमेरिकल्स पण असेल. हायपरटोनिक, क्रायोस्कोपिक. मी सांगितलं तुम्हाला डेफिनेशन्स मध्ये विचारतात तुम्हाला. डेफिनेशन्स हायपरटोनिक. त्याच्यानंतर क्रायोस्कोपिक कॉन्स्टंट एक विचारतात, ते एक तुम्हाला माहिती आहे. डिझोल्युशन ऑफ नॉन व्होलेटाइल सोल्यूट, एक्सप्रेशन ऑफ रिलेटिव्ह, हेनरीज लॉ, रॉड्स लॉ. हे तर मी सांगितलं तुम्हाला. रॉड्स लॉ एक इम्पॉर्टंट आहे. रॉड्स लॉ, हेनरीज लॉ, रॉड्स लॉ, हेनरीज लॉ, हायपरटोनिक सोल्युशन. गेट इट. हे करून जा आपण. नंतर पॉझिटिव्ह डेव्हिएशन, निगेटिव्ह डेव्हिएशन. हे करून ठेवा आपण. पॉझिटिव्ह डेव्हिएशन, निगेटिव्ह डेव्हिएशन. त्यांचे एक्झाम्पल्स. पॉझिटिव्ह डेव्हिएशन नंतर इंटरॅक्शन्स बिटवीन solute and solvent. Get it? Solute and solvent च्या interactions आणि त्यांचे examples.
तर हा पार्ट असंच रिलेटेड येईल की पॉझिटिव्ह डेव्हिएशन निगेटिव्ह डेव्हिएशन मध्ये त्यांचे एक्झाम्पल्स आणि इंटरॅक्शन बिटवीन सोल्यूट अँड सॉल्व्हंट त्यांचे इंटरॅक्शन्स काय गेट इट. आणि आयडियल सोल्युशन एक विचारतात, आयडियल सोल्युशन आणि नॉन आयडियल सोल्युशन. तर आयडियल सोल्युशन मध्ये डेल्टा एच मिक्सिंग ही 0 असते आणि डेल्टा व्ही मिक्सिंग ही पण 0 असते. आणि इथे काय असते, नॉट इक्वल टू आणि इथे पण नॉट इक्वल टू 0. गेट इट. आयडियल आणि नॉन आयडियल या दोघांमध्ये हाच फरक आहे, आयडियल सोल्युशन आणि नॉन आयडियल सोल्युशन. तर हे करून ठेवा आपण, पॉझिटिव्ह डेव्हिएशन निगेटिव्ह डेव्हिएशन इंटरॅक्शन करून ठेवा, सोल्यूट सॉल्व्हंटचे इंटरॅक्शन्स. म्हणजे कोणामध्ये स्ट्रॉंग इंटरॅक्शन आहे, सोल्यूट अँड सॉल्व्हंट हॅज अ स्ट्रॉंग इंटरॅक्शन, सोल्यूट का सॉल्व्हंट. आणि एक्झाम्पल्स, त्यांचे एक्झाम्पल्स एक करायचे तुम्हाला. नंतरचा पार्ट न्यूमेरिकल मध्ये येतो. नंतर एक दॅट्स M2 चा फॉर्म्युला एक विचारतो माहिती ना तुम्हाला, M2 इज इक्वल टू M2 डेरिव्हेशन साठी, डेरिव्हेशन्स असे 4 डेरिव्हेशन्स आहे, 4 डेरिव्हेशन्स 4 टोटल, त्यांच्यापैकी एक विचारतात. त्यापैकी हे करून ठेवा आपण, ऑस्मॉटिक प्रेशर इज इक्वल टू N2 RT डिवायडेड बाय V. गेट इट. आणि त्यांच्यामध्ये मोलर मास साठी म्हणजे ऑस्मॉटिक प्रेशर इज इक्वल टू वेट ऑफ सोल्यूट डिवायडेड बाय मॉलिक्युलर वेट ऑफ सोल्यूट इंटू वॉल्यूम इंटू R इंटू T. So the M2 is equal to how much? W2 into RT and divided by the pi into V. बस that's it. We'll get the 2 marks. हे 2 मार्क्स मध्ये विचारते तुम्हाला. ओके, ऑस्मॉटिक प्रेशर साठी, ऑस्मॉटिक प्रेशर. तर ऑस्मॉटिक प्रेशर साठी असे क्वेश्चन विचारते. टोटल असे 4 आहे, 4 पैकी एक विचारते ना. लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर, इलिव्हेशन ऑफ बॉइलिंग पॉइंट, डिप्रेशन ऑफ फ्रीजिंग पॉइंट आणि ऑस्मॉटिक प्रेशर, असे 4 आहे टोटल. 4 पैकी एक तर फिक्स असेल तुम्हाला. ठीक आहे, सेम ॲज इट इज तुम्ही याला पण ड्रॉ करू शकता ना. डेल्टा टीबी, डेल्टा दॅट्स टीबी इज इक्वल टू केबी इंटू एम ना. गेट इट. मग असंच नोट करायचं, डेल्टा टीबी इज इक्वल टू केबी इंटू 1000 इंटू W2 डिवायडेड बाय M2 इंटू W1. गेट इट. So M2 is equal to how much? So M2 is equal to KB into 1000. This is multiplied by W2 into delta TB into W1. So this is your final equation in this way. आता हे बॉइलिंग पॉइंटचं झालं. डिप्रेशनचं पण सेम आहे आणि लोअरिंग ऑफ वेपर प्रेशर. गेट इट. तर ते आपण चेक करत सर्व इन लिहिता. नंतर आयडियल आणि नॉन आयडियल सोल्युशनचं डिस्टिंग्विश between ideal and non-ideal solution. आयडियल आणि नॉन आयडियल सोल्युशन मध्ये डिस्टिंग्विश करायचं आहे तुम्हाला. तर हा एक क्वेश्चन तुम्हाला विचारता येऊ शकेल एक्झाम मध्ये. गेट इट. वेंट ऑफ फॅक्टर हे करून ठेवा, हे तर इम्पॉर्टंट आहे. वेंट ऑफ फॅक्टर I. डेफिनेशन साठी वेंट ऑफ फॅक्टर डेफिनेशन आणि वेंट ऑफ फॅक्टर अँड डिग्री ऑफ डिसोसिएशन म्हणजे वेंट ऑफ अल्फा इज इक्वल टू I-1 डिवायडेड बाय N-1. त्यांचं रिलेशन. गेट इट. रिलेशन, डिराइव रिलेशन. तर हे रिलेशन मी विचारते, डिराइव द रिलेशनशिप बिटवीन द वेंट ऑफ फॅक्टर अँड डिग्री ऑफ डिसोसिएशन. तर असा एक क्वेश्चन एक्झाम मध्ये येईल. गेट इट. मोलर मासचं तर मी सांगितलं तुम्हाला एक्सप्रेशन ते की. ऑस्मोसिसचे डेफिनेशन एक करून ठेवा आपण. डेफिनेशन ऑफ ऑस्मोसिस. डिफाइन ऑस्मोसिस.
ऑस्मोसिस, ऑस्मोटिक प्रेशर एक लक्षात ठेवा. ऑस्मोसिस, ऑस्मोटिक प्रेशर, ऑस्मोटिक प्रेशर. नंतर न्यूमेरिकल व्हॅन टॉप, नंतर डिग्री डिसोसिएशन मी सांगितलं तुम्हाला, तो एक पॉइंट इन त्यामध्ये. आणि वेपर प्रेशरच्या कर्व एक करून ठेवा डायग्राम. वेपर प्रेशर कर्व, वेपर प्रेशर कर्व्स फॉर वेपर प्रेशर कर्व फॉर elevation in boiling point, elevation of boiling points. आणि असाच एक सेम क्वेश्चन आहे डिप्रेशन इन फ्रीजिंग पॉइंट, डिप्रेशन ऑफ फ्रीजिंग पॉइंट. वेपर प्रेशर कर्व, वेपर प्रेशर कर्व, वेपर प्रेशर कर्व आहे ना, ते नोट करून ठेवा. इथे नोट करून ठेवतो मी, वेपर प्रेशर कर्व, वेपर प्रेशर कर्व. वेपर प्रेशर, टेम्परेचर एक नोट करा, टेम्परेचर कर्व, वेपर प्रेशर टेम्परेचर कर्व. गेट इट. डिग्री ऑफ डिसोसिएशन, व्हॅन ऑफ फॅक्टर हे एक विचारतात. आयडियल, नॉन आयडियल सोल्युशन, पॉझिटिव्ह, निगेटिव्ह डेव्हिएशन्स, व्हाट इज रिझन बिहाइंड दिस वन. गेट इट. असे क्वेश्चन्स. Reverse osmosis, semi-permeable membrane, definition. Define reverse osmosis. Define reverse osmosis. Reverse osmosis ला RO असं म्हणतात, RO. Semi-permeable membrane, semi-permeable membrane, semi-permeable मेम्ब्रेन. आणि त्याच्यानंतर ऑस्मोटिक प्रेशर, ऑस्मोटिक प्रेशर ऑस्मोसिस वरच नोट केलेली, यस ते एक विचारतात. आणि आयसोटोनिक सोल्युशन, आयसोटोनिक सोल्युशन डेफिनेशन साठी. दॅट्स इट. एवढंच पार्ट करा आपण या चॅप्टर मधलं. क्लियर आहे. नेक्स्ट चॅप्टर आहे आयोनिक इक्विलिब्रिया. चॅप्टर नंबर 3, आयोनिक इक्विलिब्रिया. तर आयोनिक इक्विलिब्रिया मध्ये कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर विचारतील तुम्हाला. कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर, कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर. गेट इट. तर ते एक नोट करून ठेवा आपण, कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर. त्याच्यानंतर तुम्हाला जर का पर्सेंटेज डिसोसिएशन दिलं असेल आणि के ची व्हॅल्यू दिली असेल तर येस तुम्हाला अल्फाची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करता आली पाहिजे. तर असा एक प्रॉब्लेम न्यूमेरिकल. आणि पीएच ऑफ ब्लड, पीएच ऑफ ब्लड हाऊ मच 7.4 आणि HCO3 मायनस plus H2CO3 buffer. Get it? So it is the acidic buffer. Acidic buffer आहे. This is acidic buffer. तर हे लक्षात ठेवा आपण. pH of blood is maintained by which buffer? Carbonate bicarbonate buffer. आणि condition for precipitation. Condition for precipitation. Ionic product is greater than solubility product. Ionic product greater than solubility product. So this is a condition for precipitation. Get it? हे एक लक्षात ठेवा. आणि अमोनियम फ्लोराइड आहे. अमोनियम फ्लोराइड हा स्लाइटली ऍसिडिक आहे. स्लाइटली ऍसिडिक म्हणजे वीकली ऍसिडिक आहे. कसा हा वीकली ऍसिडिक. एम्फोटेरिक नेचर ऑफ वॉटर, एम्फोटेरिक नेचर ऑफ वॉटर.
is explained by Bronsted-Lowry theory. Bronsted-Lowry theory. Important. Get it? असे प्रॉब्लेम. आणि कॉन्सन्ट्रेशन ऑफ H प्लस असेल अल्फा इंटू सी आणि कॉन्सन्ट्रेशन ऑफ OH मायनस also alpha into C, but this is the degree of dissociation and pH is equal to minus log to the base 10 of the H plus ion concentration and pOH is equal to minus log to the base 10 of the OH minus ion concentration and pKa is equal to minus log to the base 10 of the Ka and pKb is equal to minus log to the base 10 of the Kb. Get it? And concentration of H plus into concentration of OH minus is equal to 10 raised to minus 14 and pH plus pOH is equal to 14. Get it? तर हे काही रिलेशन लक्षात ठेवा आपण. तर these are the relations. तर हे प्रॉब्लेम सोल्युशनला तुम्हाला इम्पॉर्टंट आहे न्यूमेरिकल साठी. त्याच्यानंतर जर का pH असेल pH is equal to 8 to 10 तर हा वापरला जातो precipitation of cations of group 3rd A in qualitative analysis. हे प्रॅक्टिकल मध्ये केलंय तुम्ही आणि त्याचं नाव पण माहिती आहे तुम्हाला की हा कोणता वापरतात. तर इट इज अमोनियम हायड्रॉक्साइड आणि प्लस अमोनियम क्लोराइड. हे बेसिक बफर आहे. दिस इज द बेसिक बफर. Basic buffer. It is the basic buffer. Okay. त्याच्यानंतर Bi2S3 यांच्यामध्ये रिलेशन विचारतात. टॉइस Bi 3 प्लस थाइस S2 मायनस. म्हणजे X इज इक्वल टू 2 घ्या, Y इज इक्वल टू 3 घ्या. हम फॉर्म्युला हा वापरा. KSP इज इक्वल टू X रेस टू X, Y रेस टू Y, S रेस टू X प्लस Y आणि व्हॅल्यू पुट करा. मग KSP इज इक्वल टू हाऊ मच 2 रेस टू 2, 3 रेस टू 3 आणि देन S रेस टू हाऊ मच 2 प्लस 3. So what is the relation? Relation is the KSP is equal to, this is 2 raised to 2, 4, 3 raised to 27, S raised to 5th. Get it? KSP is equal to 108, S raised to 5th. So S is equal to under root of the KSP divided by 108 under 1/5. Get it? हे असे इक्वेशन तुम्हाला विचारतात. तर हे तुम्हाला सॉल्व करता आलं पाहिजे. हे विचारतील तुम्हाला एक्झाम मध्ये. सोल्युबिलिटी अँड सोल्युबिलिटी प्रोडक्टचं रिलेशनशिप बिटवीन सोल्युबिलिटी अँड सोल्युबिलिटी प्रोडक्ट. इथे मी नोट करून ठेवतो. रिलेशनशिप बिटवीन solubility and solubility product. Solubility and solubility product मध्ये रिलेशन. ते अशा टाइपचे इक्वेशन तुम्हाला विचारतात. solubility and solubility प्रोडक्टचं डेफिनेशन. नंतर तुम्हाला एक्झाम्पल्स सॉल्ट ऑफ
weak acid and weak base. Example. At least you should be able to write the example. नंतर that's a pH. pH for acidic buffer. Formula Henderson-Hasselbalch equation. That's pH is equal to pKa plus log to the base 10 of the concentration of salt divided by concentration of acid. Get it in this way. एक फॉर्म्युला विचारते मी. pH for acidic buffer, basic buffer पण same as it is. Basic buffer, acidic buffer. ओके, दोन्ही सारखेच विचारते तुम्हाला. नंतर solubility प्रोडक्ट बद्दल मी सांगितलं तुम्हाला. Lewis acid, Lewis base. Lewis acid, Lewis base. Definition examples करून ठेवायचे. Molar solubility. Definition आणि युनिट. डेफिनेशन युनिट करून ठेवा. मोलार solubility आणि रिलेशन बिटवीन S and KSP म्हणजे solubility, मोलार solubility. तर इथे एक्झाम्पल्स घ्या. BaSO4 आणि AgCl, बेरियम सल्फेट आणि AgCl. ते करू शकता आपण AgCl आणि बेरियम सल्फेटचा. ऑसवर्ल्ड डायल्यूशन लॉ. हा दोन केस साठी, एक तर वीक ऍसिड आणि वीक बेस. वीक ऍसिड वीक बेस साठी. गेट इट. दोन पैकी एक मेन्शन करते तुम्हाला. मैं थोडक्यात K इज इक्वल टू अल्फा स्क्वेअर इंटू C डिवाइडेड बाय 1 मायनस अल्फा. माहिती ना, हे डिराइव करायचं तुम्हाला. आणि 4 ऍप्लिकेशन्स. ऑफ बफर सोल्युशन. बफर सोल्युशनचे ऍप्लिकेशन्स. याच्या प्रॉपर्टीज पण विचारतात. प्रॉपर्टीज टाइप्स पण विचारतील. टाइप्स आणि एक्झाम्पल्स. बफर सोल्युशनचे टाइप्स आणि एक्झाम्पल्स. आणि ऍसिडिक आणि बेसिक बफरचे एक्झाम्पल. ऍसिडिक बफर सोल्युशन, ऍसिडिक बफर सोल्युशन, ऍसिडिक buffer solution example. At least you should write the example. Same as it is basic buffer solution example. Acidic buffer solution, basic buffer solution example. Okay, that's it. तर एवढाच पार्ट हा इथे इम्पॉर्टंट आहे. बरोबर का? अजून बेसिकचे टाइप्स विचारते मी सांगितलं तुम्हाला. टाइप्स एक महत्वाचे. ऍसिडिक बफर, बेसिक बफरचे टाइप्स, त्यांचे एक्झाम्पल्स ते आले पाहिजे त्यामध्ये. त्याच्यानंतर अजून एक तुम्हाला युजेस मध्ये विचारते ना, 1 ऍप्लिकेशन्स ऑफ यूज. म्हणजे ऍप्लिकेशन्स मध्ये अंडर द ऍप्लिकेशन्स ऑफ बफर. त्यामध्ये सायट्रेट बफर कुठे वापरतात, तर इट इज अ सायट्रेट बफर. सायट्रेट बफरचं ऍप्लिकेशन. नंबर 2 HCO3 मायनस आणि प्लस H2CO3 कार्बोनेट बायकार्बोनेट पीएच ऑफ ब्लडला ना असं. आणि नंबर 3 अमोनियम हायड्रॉक्साइड प्लस अमोनियम क्लोराइड. गेट इट. यांचे ऍप्लिकेशन्स ऑफ बफर, ऑल दिस ऍप्लिकेशन्स ऑफ बफर असे एक विचारतील क्वेश्चन.
आणि डिग्री ऑफ डिसोसिएशन इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे. डिग्री ऑफ डिसोसिएशन इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू द स्क्वेअर रूट ऑफ इट्स कॉन्सन्ट्रेशन. अँड गेट इट, म्हणजे ऑसवर्ल्ड डायल्युशन लॉ. ऑसवर्ल्ड डायल्युशन लॉ. गेट इट, म्हणजे ऑसवर्ल्ड डायल्युशन लॉ. आणि डेरिव्हेशन्स मध्ये pH प्लस POH इज इक्वल टू 14. Derive the equation. Derive the equation. हा क्वेश्चन so many times विचारला गेलाय. गेट इट. इथे अजून एक एक्झाम्पल ऍड करून घ्या. CS नंबर 3 मध्ये CaCl2, त्यानंतर अजून 4th मध्ये CaF2, नंतर नंबर 5th मध्ये AgBr. Same as it is AgBr. Amphoteric nature of water मी तर स्टार्टिंगलाच नोट केलं. Amphoteric nature of water. Amphoteric nature of water explained. Lowry-Bronsted theory. According to Lowry-Bronsted theory. Solubility product. Solubility product definition and hydrolysis of salt definition. Hydrolysis of salt definition. Amphoteric nature of water. Amphoteric nature of water ते करून ठेवा पुन्हा. Amphoteric nature of water. Explain साठी just explain, write the reaction. Solubility product definition, hydrolysis of salt definitions. Okay, that's it from ionic equilibria. तर ionic equilibria पासून एवढेच क्वेश्चन तयार होते. Get it? Ionic equilibria. Number 4th, chemical thermodynamics. Chemical thermodynamics. तर केमिकल थर्मोडायनामिक्स मध्ये इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी, एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी हे करून ठेवा आपण. इंटेन्सिव्ह, एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टीज. एक्झाम्पल. आणि हा क्वेश्चन मे बी MCQs किंवा व्हेरी शॉर्ट आन्सर क्वेश्चन. MCQs किंवा व्हेरी शॉर्ट आन्सरला टाकतील. गेट इट. हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर 1 decimeter cube bar, it is also called the 1 liter bar ना, is equal to 100 joule. 100 म्हणजे किती? 10⁻² ना, 10⁻², joule. In this way. तर हे एक विचारतील. आणि व्हॅक्यूम, इन व्हॅक्यूम वर्क काय असतं? इन व्हॅक्यूम work done is equal to 0. झिरो वर्क डन असतं व्हॅक्यूम मध्ये. इन व्हॅक्यूम वर्क डन किती असतं? 0. लक्षात ठेवा. इन व्हॅक्यूम वर्क डन 0. आयसोथर्मल प्रोसेसला W is equal to -Q. W is equal to -Q. आइसोथर्मल प्रोसेस. आणि आइसोकोरिक प्रोसेसला W is equal to 0 आणि डेल्टा V is equal to 0. डेल्टा V is equal to 0 आणि आइसोथर्मलला डेल्टा U is equal to 0. गेट इट. त्याच्यानंतर डेल्टा U इज इक्वल टू Q प्लस W. न्यूमेरिकल. याच्यावर न्यूमेरिकल येईल तुम्हाला.
न्यूमेरिकल साठी हा फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर अजून कोणता, W इज इक्वल टू मायनस पी डेल्टा व्ही एक्सटर्नल, दिस इज एक्सटर्नल डेल्टा व्ही, आणि W मॅक्स इज इक्वल टू मायनस 2.303 nRT log to the base 10 of the V2 divided by V1. हे एक लक्षात ठेवा. आणि W इज इक्वल टू मायनस डेल्टा NGRT, हे एक एक्सप्रेशन. ओके, तर हे न्यूमेरिकलला विचारतील तुम्हाला. रिॲक्शन वरून वर्क काढायचं असेल तर डेल्टा NG वापरा. गेट इट, ते एक नोट करून ठेवा आपण. आणि नंतर काय, डेल्टा H इज इक्वल टू डेल्टा U प्लस डेल्टा NGRT. मग डेल्टा H मायनस डेल्टा U इज इक्वल टू डेल्टा NGRT. गेट इट इन दिस. तर याच्यानंतर मॅथमॅटिकल इक्वेशन ऑफ फर्स्ट लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स येते. सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स टू मच इम्पॉर्टंट. सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स, स्टेटमेंट करून ठेवा आपण 1 मार्क्स साठी. सेकंड लॉ ऑफ थर्मोडायनॅमिक्स स्टेटमेंट 1 मार्क्स. आणि त्याच्यानंतर डेरिवेशनला डेल्टा H इज इक्वल टू डेल्टा U प्लस डेल्टा NGRT. गॅसियस फेज रिॲक्शन, थोडक्यात ही कोणती आहे, गॅसियस फेज रिॲक्शन. आणि त्यानंतर कंडिशन ऑफ डेल्टा G फॉर स्पॉन्टेनियस प्रोसेस. तर डेल्टा G फॉर स्पॉन्टेनियस प्रोसेस साठी डेल्टा G व्हॅल्यू काय पाहिजे, निगेटिव्ह पाहिजे. कंडिशन फॉर डेल्टा G फॉर स्पॉन्टेनियस प्रोसेस, डेल्टा G निगेटिव्ह पाहिजे. नेक्स्ट आहे डेफिनेशन. तर इथे एक डेफिनेशन तुम्हाला विचारतात, डिफाइन स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ कंबशन. स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ कंबशन, हे करून ठेवा. स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ कंबशन. नंतर एन्थॅल्पी ऑफ सब्लिमेशन, प्रेशर व्हॉल्यूम वर्क, तर मी सांगितलं तुम्हाला प्रेशर व्हॉल्यूम वर्क, एक्सटेन्सिव्ह इंटेन्सिव्ह प्रॉपर्टीचं एक नोट करून घ्या. नंतर डिराइव्ह रिलेशनशिप बिटवीन डेल्टा G and डेल्टा S टोटल. हे करून ठेवा, हे IMP आहे. दिस इज इम्पॉर्टंट. डिराइव्ह रिलेशनशिप बिटवीन डेल्टा G and डेल्टा S टोटल. ओके, क्लिअर आहे. नंतर एक न्यूमेरिकल लहान बॉन्ड एन्थॅल्पीचे न्यूमेरिकल विचारतील तुम्हाला. गेट इट. असे डिफाइन आयसोलेटेड सिस्टीमचे डेफिनेशन. डिफाइन आयसोलेटेड सिस्टीम. एन्थॅल्पी ऑफ फ्युजन केलंय का आपण इथे, एन्थॅल्पी ऑफ सब्लिमेशन नंतर फ्युजन एक करा. एन्थॅल्पी ऑफ फ्युजन
डिराइव्ह द एक्सप्रेशन फॉर मॅक्झिमम वर्क असं पण विचारतात त्यामध्ये. गेट इट. आणि गॅसेस फेज रिॲक्शन लाईक विचारतात. वेपरायझेशन, सब्लिमेशन, वेपरायझेशन, स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ कंबशन. गेट इट. ते एक विचारतात. व्हॅक्यूम मध्ये वर्क 0 असतो. वाय वर्क डन इन व्हॅक्यूम इज 0. एन्थॅल्पी ऑफ ॲटोमायझेशन एक विचारतात. ॲटोमायझेशन, एन्थॅल्पी ऑफ ॲटोमायझेशन, एन्थॅल्पी ऑफ ॲटोमायझेशन. एन्थॅल्पी ऑफ ॲटोमायझेशन. एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी ते करून ठेवा आपण. एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, डेफिनेशन आणि एक्झाम्पल. डेफिनेशन एक्झाम्पल आली पाहिजे. डेफिनेशन एक्झाम्पल. बॉन्ड एन्थॅल्पी एक विचारतात. बॉन्ड एन्थॅल्पी आणि एन्थॅल्पी ऑफ आयोनायझेशन. एन्थॅल्पी ऑफ आयोनायझेशन. डेफिनेशन. एन्थॅल्पी ऑफ आयोनायझेशन. डेफिनेशन. ओनली डेफिनेशन पॉइंट ऑफ व्यू. ओके. आणि बॉन्ड एन्थॅल्पीला तर प्रोडक्ट रिएक्टंट बॉन्ड मायनस प्रोडक्ट बॉन्ड करायच्या. लक्ष द्या. म्हणजे बॉन्ड एन्थॅल्पी. बॉन्ड एन्थॅल्पी तर डेल्टा RH is equal to summation of enthalpies of reactant bonds delta H not reactant bonds minus summation of enthalpies of product bonds असं करायचं. लक्षात ठेवाय. रिएक्टंट बॉन्ड्स मायनस प्रोडक्ट बॉन्ड करायचे बॉन्ड एन्थॅल्पी मध्ये. आणि डायरेक्ट रिएक्शन एन्थॅल्पी कॅल्क्युलेट करायची असेल फ्रॉम फॉर्मेशन एन्थॅल्पी पासून. फॉर्मेशन एन्थॅल्पी पासून तर फॉर्मेशन एन्थॅल्पीला फॉर्म्युला अपोजिट वापरायचा. मग डेल्टा RH नॉट इज इक्वल टू समेशन ऑफ एन्थॅल्पीज ऑफ प्रोडक्ट मायनस समेशन ऑफ एन्थॅल्पीज ऑफ रिएक्टंट. पण ही फॉर्मेशन एन्थॅल्पी लक्ष द्या. दीज आर फॉर्मेशन एन्थॅल्पी. सॉरी. तर बॉन्ड एन्थॅल्पी आणि फॉर्मेशन एन्थॅल्पी. बॉन्ड एन्थॅल्पी साठी रिएक्टंट बॉन्ड्स मायनस प्रोडक्ट बॉन्ड करायचे आणि फॉर्मेशन एन्थॅल्पीला प्रोडक्ट मायनस रिएक्टंट करायचे. बस दोघांमध्ये हाच फरक आहे. गेट इट. एक्सटेन्सिव्ह आणि इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी बस ते त्यांचे एक्झाम्पल्स. स्टेट फंक्शन आणि त्याचे एक्झाम्पल. स्टेट फंक्शन, पाथ फंक्शन. स्टेट फंक्शन आणि पाथ फंक्शन. डेफिनेशन आणि एक्झाम्पल. मी पाथ फंक्शन ऍड करून देईन तुम्हाला इथे. वर्क आणि हीट म्हणजे W आणि Q. आणि स्टेट फंक्शन म्हणजे कोणतं? QV इज इक्वल टू डेल्टा H डेल्टा U. दिस इज स्टँड फॉर डेल्टा U. आणि QP स्टँड फॉर डेल्टा H. हे स्टेट फंक्शन्स आहे. बाकी सर्व मग सो मेनी स्टेट फंक्शन्स आहे. पण ऍटलीस्ट यू शुड नो. एवढे तरी माहित पाहिजेच तुम्हाला. गेट इट. स्टेट फंक्शन आणि पाथ फंक्शन. वर्क आणि हीट हे काही पाथ फंक्शन आहे, नॉट अ स्टेट फंक्शन.
बस दॅट्स इट. नंतर स्टँडर्ड एन्थॅल्पी ऑफ रिॲक्शन्स विचारतो तुम्हाला. एवढाच पार्ट आहे थर्मोडायनामिक्स मध्ये, एवढंच करा. ओके. महत्वाचं बॉन्ड एन्थॅल्पी आणि फॉर्मेशन एन्थॅल्पीज. गेट इट. इफ यू नो द बॉन्ड एन्थॅल्पी, फॉर्मेशन एन्थॅल्पी, हाऊ टू कॅल्क्युलेट द reaction enthalpies. Okay, reaction, R stand for reaction enthalpies. Clear है? Next number, fifth number chapter, electrochemistry. Fifth number, electrochemistry. तर इलेक्ट्रोकेमिस्ट्री मध्ये क्लोरस लॉ इज व्हेरी इम्पॉर्टंट आणि क्लोरस लॉ इज ऍप्लिकेबल सोल्युशन ॲट इन्फिनाइट डायल्यूशन. क्लोरस लॉ. Clorus law is applicable only for weak electrolyte. weak electrolyte ला तो applicable म्हणजे कोणते, तर अमोनियम हायड्रॉक्साइड किंवा ऍसिटिक ऍसिड असे. आणि इट इज ऍप्लिकेबल फॉर solution at infinite dilution. Infinite dilution applicable. Get it? It is applicable at infinite dilution and for weak electrolyte only ammonium hydroxide, ammonium chloride. Get it? तर ते एक लक्षात ठेवा. त्याच्यानंतर इलेक्ट्रोलायसिस जर केलं मी, इलेक्ट्रोलायसिस, ठीक आहे, मी पुढच्या पेजला नोट करून देईन. जर मी इलेक्ट्रोलायसिस करतोय, इलेक्ट्रोलायसिस, तर इलेक्ट्रोलायसिस मध्ये ॲट द ॲनोड आणि ॲट द कॅथोड. गेट इट. आणि त्यानंतर फ्यूज NaCl. फ्यूज म्हणजे मोल्टन. आणि समजा का असं एक कॉलम दिला, फ्यूज, मोल्टन आणि ॲक्वेस. ॲक्वेस NaCl. ॲक्वेसला अजून एक नाव आहे ब्राईन. तर ॲट द ॲनोड काय होतंय आणि ॲट द कॅथोड काय होतंय. गेट इट. इन दिस वे व्हॉट हॅपन. दिस इज द इलेक्ट्रोलायसिसचे रिझल्ट्स आहे ऍक्च्युली. रिझल्ट्स, इलेक्ट्रोलायसिस रिझल्ट्स. तर इफ यू टेक द sodium, fused sodium chloride at anode, Cl2 gas is liberated and this is pale green. Pale green. आणि इथे fused sodium, sodium in liquid state, silvery white, silvery white deposited. हा fused sodium, हा fused आहे, फ्यूज स्टेट मध्ये सोडियम. आणि जर का ब्राईन सोल्युशन मध्ये घेतलं आपण तर इथे सेम आहे, Cl2 गॅसच तयार होणार आहे, पेल ग्रीन. पण इथे तुम्हाला सोडियम नाही मिळणार, तर इथे तुम्हाला मिळणार हायड्रोजन गॅस. हायड्रोजन गॅस. मग तुम्ही म्हणशाल की सोडियम कुठे गेला, तर सोडियम तयार झाला NaOH. NaOH स्कम ॲट बॉटम. तर सोडियम हायड्रॉक्साइडची स्कम तयार होते ॲट बॉटम. तर हे लक्षात ठेवा आपण. तर मोल्टन NaCl मध्ये काय होतंय, तर मोल्टन फ्यूज NaCl मध्ये क्लोरीन ॲट द ॲनोड लिबरेट होतोय. सो दिस इज द ॲनोड. तर हे नोट करून ठेवा आपण. व्हॉट इज द हॅपन इनसाइड दिस वन. गेट इट. टर्मिनल फक्त अपोजिट आहे. इथे ॲट द ॲनोड ऑक्सिडेशनच होणार आहे, ऑक्सिडेशन. इथे रिडक्शन होणार आहे, रिडक्शन. ॲनोड हा पॉझिटिव्ह आहे आणि कॅथोड हा निगेटिव्ह आहे. बस एवढा फरक आहे. ॲनोड हा पॉझिटिव्ह आहे, कॅथोड हा निगेटिव्ह आहे. ॲनोड ऑक्सिडेशन होणार आहे आणि कॅथोडला करणारे रिडक्शन होणार आहे. टर्मिनल अपोजिट असतं फक्त, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, निगेटिव्ह पॉझिटिव्ह टर्मिनल. ओके, क्लिअर इट. मोल्टन सिल्वरी व्हाईट, मोल्टन किंवा फ्यूज, फ्यूज किंवा त्याला अजून काय नाव आहे, मोल्टन. मोल्टन सिल्वरी व्हाईट सोडियम ॲट द कॅथोड.
at the cathode is deposited. आणि pale green कुठे तयार होतोय? Anode पाशी oxidation. So in the both the case same for the anode but different for cathodes. Get it even? So brine solution मध्ये brine म्हणजे aqueous solution of NaCl आहे. तिथे हायड्रोजन गॅस NaOH scum मध्ये तयार होईल. Get it? In this way. So please note down, this is very important. Next question as a SI unit. SI unit of conductivity. SI unit of conductivity. So what is the SI unit of conductivity? Is a per ohm per meter. It is also written as in this way. This is the Siemens per meter. Siemens per meter. Per ohm म्हणजे Siemens per meter. This is the SI unit of conductivity. तर हे करून ठेवा आपण SI unit of conductivity. Same as it is molar conductivity पण येतात. Molar conductivity. हे करून ठेवा आपण molar conductivity. Molar conductivity. आणि हा जो ग्राफ असेल, this is the graph of molar conductivity versus under root of C is non-linear. हा एक non-linear ग्राफ मिळतो. ग्राफ ऑफ लॅम्बडा versus under root C is non-linear curve. Get it? आणि रोल ऑफ प्लॅटिनम दॅट्स इन SHC. Platinum acts as inert electrode. So what is the role of the platinum in SHC? Inert electrode. Get it? आणि SHC चं व्होल्टेज किती मिळतं तुम्हाला? SHC voltage of the SHC E naught of SHC. Get it? How much? 0.00 volt. This is the 0.00 volt. E naught of SHC, standard hydrogen electrode, hydrogen gas particularly. Get it even? This is so simple questions. तर एवढे नंतर काही न्यूमेरिकल्स येतील तुम्हाला. गेट इट? न्यूमेरिकल्स. तर मी तुम्हाला कंडक्टिव्हिटी सांगितले तुम्हाला. त्याच्यानंतर स्टँडर्ड सेल पोटेन्शियलचं एक्सप्रेशन. तर जनरली स्टँडर्ड सेल पोटेन्शियल काढताना सेल काढताना ई नॉट कॅथोड घ्यायचं. ई नॉट कॅथोड मायनस ई नॉट ॲनोड नोट करायचं. लक्षात द्या. म्हणजे थोडक्यात ई नॉट RHS इलेक्ट्रोड घ्यायचा. RHS इलेक्ट्रोड मायनस ई नॉट LHS इलेक्ट्रोड घ्यायचा. LHS इलेक्ट्रोड घ्यायचा. इफ द सेल रिप्रेझेंटेशन गिवन. गेट इट? सेल स्टँडर्ड सेल EMF कॅथोड मायनस ॲनोड. फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे. आणि मोलार कंडक्टिव्हिटी हाऊ टू कॅल्क्युलेट? मोलार कंडक्टिव्हिटी इक्वल टू 1000 K divided by C. याच्यावर न्यूमेरिकल येतं तुम्हाला. पर्टिक्युलरली न्यूमेरिकल. हे न्यूमेरिकल साठी करा आपण. दिस इज न्यूमेरिकल. आणि सॉल्ट ब्रिजचं केमिकल कंपोजिशन. सॉल्ट ब्रिज केमिकल कंपोजिशन. What is the chemical composition of salt bridge? Salt bridge चं chemical composition काय? आणि निकॅट सेल voltage. How much voltage of the निकॅट सेल? निकॅट सेलचं व्होल्टेज काय? पोटेन्शियल काय? What is the potential of निकॅट सेल? व्होल्टेज म्हणजे पोटेन्शियल. पोटेन्शियल म्हणजेच व्होल्टेज. निकॅट सेलचं पोटेन्शियल आणि व्होल्टेज. आणि मोलार कंडक्टिव्हिटी डिग्री ऑफ डिसोसिएशन ऑफ वीक इलेक्ट्रोलाइट. त्यांच्यामधलं रिलेशन. मोलार कंडक्टिव्हिटी त्यांच्यामधलं रिलेशन. ओके. तर प्लीज नोट डाऊन.
So what is the relationship between the molar conductivity and the degree of dissociation? Okay, तो कौन सांगेल मला what is the relation between them? Degree of dissociation, molar conductivity. That's alpha is equal to किंवा degree of that's lambda naught divided by lambda in this way. Okay, तो त्या फॉर्म में तुम्हाला लिहायचं. This is alpha is equal to lambda c divided by lambda naught. याच्यावर तुम्हाला न्यूमेरिकल विचारते, न्यूमेरिकल लॅम्बडा सी डिवायडेड बाय लॅम्बडा नॉट. तर हे करून ठेवा आपण. लॅम्बडा म्हणजे काय? डिग्री ऑफ डिसोसिएशन. डिग्री ऑफ डिसोसिएशन म्हणजे अल्फा. गेट इट. तर हे एक नोट करून ठेवा आपण. ह्या चॅप्टर मध्ये डायग्राम्स इम्पॉर्टंट आहे, लक्ष द्या. डायग्राम मध्ये मी सांगितलं तुम्हाला लीड स्टोरेज बॅटरी. लीड स्टोरेज बॅटरी इम्पॉर्टंट आहे. H2O2 फ्युएल सेल एक इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर ड्राय सेल. ड्राय सेलला अजून एक नाव आहे लिकलँड सेल. ड्राय सेल, लिकलँड सेल. SH स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड आणि इलेक्ट्रोलायसिस ऑफ फ्यूज NaCl. फ्यूज NaCl याची डायग्राम. डायग्राम साठी हा पार्ट इम्पॉर्टंट आहे. डायग्राम. तर दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. हे करून ठेवा आपण डायग्राम साठी. त्याच्यानंतर सॉल्ट ब्रिज. सॉल्ट ब्रिज त्याचे डेफिनेशन आणि ऍप्लिकेशन्स किंवा युजेस. फंक्शन्स. ऍप्लिकेशन्स म्हणण्यापेक्षा फंक्शन्स विचारतात पर्टिक्युलरली. फंक्शन्स ऑफ डेफिनेशन. फंक्शन्स सॉल्ट ब्रिजचे फंक्शन्स डेफिनेशन्स. केमिकल कंपोजिशन तर इम्पॉर्टंट आहे त्यामध्ये. गेट इट. आणि रिलेशनशिप बिटवीन K म्हणजे रिएक्शन दॅट्स कॉन्स्टंट ऑफ रिएक्शन इक्विलिब्रियम कॉन्स्टंट K and E naught cell. Relationship between K and E naught cell. E म्हणजे that's K म्हणजे इक्विलिब्रियम कॉन्स्टंट ऑफ रिएक्शन आणि E naught cell म्हणजे स्टँडर्ड सेल पोटेन्शियल. त्याच्यानंतर ऍप्लिकेशन्स एक विचारतात तुम्हाला. ऍप्लिकेशन ऑफ क्लोरस लॉ किंवा कोलारुस लॉ. ऍप्लिकेशन एकच ऍप्लिकेशन याचं. ओनली वन ऍप्लिकेशन. 1 मार्क साठी. 1 मार्क 1 ऍप्लिकेशन. सेल कॉन्स्टंट. डेफिनेशन आणि युनिट. हे करून ठेवा आपण. डेफिनेशन आणि युनिट. सेल कॉन्स्टंट. सेल कॉन्स्टंट आणि युनिट. नंतर डिफिकल्टीज इन सेटिंग SHE. डिफिकल्टी इन सेटिंग ओके SHE 2 मार्कला. आणि एक फॉर्म्युला तुम्ही सांगितलं तुम्हाला व्हेरी इम्पॉर्टंट. W इन ग्रॅम. न्यूमेरिकलला W इन ग्रॅम. करंट इन एम्पियर into time in seconds divided by 96500 coulombs घ्या into मोल रेशो घ्या आणि त्याला मल्टिप्लाय करा मोलर मासने. we'll get the weight of substance in gram. Get it? So this is very important. Current in ampere, time in seconds घ्यायचे.
टाइम इन सेकंड, करंट इन एम्पियर, मोल रेशो आणि मोलर मास. गेट इट. तर एक नोट करून ठेवा आपण. याच्यानंतर लिक्लॅन सेल, ड्राय सेल, नेट अँड लेबल डायग्राम मध्ये हा यायचे. मर्क्युरी नंतर एक क्वेश्चन असा पण देतात की मर्क्युरी बॅटरी provides more constant voltage than any other dry cell. Explain किंवा why. Get it? का? कारण because this is alkaline in nature and dry cell is acidic आहे. Dry cell is acidic, mercury battery is alkaline, so in alkaline zinc corrodes slowly. other dry cell मध्ये acidic आहे, zinc corrode fastly. बस एवढंच पार्ट आहे यामध्ये. गेट इट. आणि हा एक क्वेश्चन विचारला गेलाय. झिंक गिव्स द Zn2 प्लस 2 इलेक्ट्रॉन्स ना. सो 2 मोल इलेक्ट्रॉन्स म्हणजे किती? 2 फॅरेडेज. आणि जर का इथे टॉईस असेल म्हणजे इफ देर इज अ टॉईस, जर का याला टॉईस केलं तर इथे टॉईस होतील, इथे किती होतील? 2 into टॉईस ना. सो दिस इज टॉईस and this is twice na, so it become a 4 mole electrons and 4 Faraday. Get it? In this way 4 Faradays of electricity. Get it? असे क्वेश्चन्स. आणि डायग्राम तर मी सांगितलं तुम्हाला, डायग्राम इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे डायग्राम ते आपण करू शकता. लेड स्टोरेज बॅटरीच्या ती इम्पॉर्टंट आहे. क्लोरस लॉ ऑफ इंडिपेंडंट मायग्रेशन ऑफ आयन्स. आणि अजून एक रिलेशन घ्या आपण, रिलेशनशिप बिटवीन E cell and delta G. E cell and delta G यांच्यामध्ये रिलेशनशिप बिटवीन E cell and delta G. त्यानंतर डिफाइन इलेक्ट्रोकेमिकल सिरीज आणि त्यांचे ऍप्लिकेशन्स ऑफ इलेक्ट्रोकेमिकल सिरीज. ऍप्लिकेशन्स ऑफ इलेक्ट्रोकेमिकल सिरीज ते एक नोट करून ठेवा. रेफरन्स इलेक्ट्रोड. डिफाइन रेफरन्स इलेक्ट्रोड्स. डिफाइन रेफरन्स इलेक्ट्रोड ते एक विचारतात तुम्हाला. डिफाइन रेफरन्स इलेक्ट्रोड, इलेक्ट्रोकेमिकल सिरीज आणि त्यांचे ऍप्लिकेशन्स. ते एक इम्पॉर्टंट आहे. कंडक्टिव्हिटी आणि मोलर कंडक्टिव्हिटी ते तर मी सांगितलं तुम्हाला, त्याचा एक न्यूमेरिकल पॉइंट ऑफ व्ह्यू. आणि कंडक्टिव्हिटी सेलची डायग्राम कंडक्टिव्हिटी सेलची डायग्राम एक. नंतर मोल रेशो म्हणजे काय? फॉर्म्युला नोट करायचा. मोल रेशोचा फॉर्म्युला निकॅट सेल आहे, निकॅट स्टोरेज सेल
त्याचे ॲप्लिकेशन्स. निकेल स्टोरेज सेलचे ॲप्लिकेशन. and why it is secondary, why it is secondary cell, why it is secondary cell, because it can be recharged again. It can be recharged again. Okay. ओके दॅट्स इट. तर एवढेच एक क्वेश्चन तुम्हाला एक्झाममध्ये विचारतील. गेट इट. आणि जर का ई सेल, ई नॉट सेल जर का पॉझिटिव्ह आला तर रिॲक्शन स्पॉन्टेनियस आहे. स्पॉन्टेनियस आहे. सो इट इज स्पॉन्टेनियस रिॲक्शन. स्पॉन्टेनियस रिॲक्शन. and it is the intensive property. Intensive property. E नॉट सेल ही इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी. ओके. तर हे असे क्वेश्चन तुम्हाला एक्झाम मध्ये विचारतात. तर दॅट्स इट. तर एवढेच हे क्वेश्चन्स आहे. अजून फॉर्म्युलेशनच्या पार्ट मध्ये तर तुम्हाला मोलार कंडक्टिव्हिटी बद्दल एक विचारतात. हाऊ टू कॅल्क्युलेट द कंडक्टिव्हिटी, मोलार कंडक्टिव्हिटी. गेट इट. तर ते क्वेश्चन्स मी लॅम्बडा इज इक्वल टू 1000 K डिवायडेड बाय C. गेट इट. असे क्वेश्चन. किंवा अल्फा इज इक्वल टू लॅम्बडा C डिवायडेड बाय लॅम्बडा नॉट इन दिस वे. याच्यानंतर तुम्हाला सेल कॉन्स्टंट एक विचारतात लेंथ डिवायडेड बाय एरिया बद्दल. सेल कॉन्स्टंट, हाऊ टू कॅल्क्युलेट द सेल कॉन्स्टंट. The cell constant is equal to length divided by area. Get it in this way. Next is the K is equal to cell constant divided by R. मैं थोडक्यात cell constant is equal to K divided by R पर नोट करू शकता आपण. म्हणजे it is also equal to the K divided by R in this way. And then that's K is equal to cell constant divided by R. R म्हणजे काय? Resistance of solution. Resistance of solution. आणि त्याच्यानंतर मोलार कंडक्टिव्हिटी इज इक्वल टू 1000 K डिवायडेड बाय C. यस, दिस इज फॉर न्यूमेरिकल. ओके. एवढे न्यूमेरिकल साठी करा. नंतर हा एक आहे ना, बस एवढेच फॉर्म्युलेशन घ्या आपण. दॅट्स इट. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तर तुमच्या याच्यामध्ये एवढेच विचारतील. आणि त्याच्यावर मी हा पण दिलेला आहे तुम्हाला की दॅट्स हाऊ टू कॅल्क्युलेट द नंबर ऑफ मोल्स. गेट इट. एवढे. तर ते एक फॉर्म्युलेशन करून ठेवा आपण. क्लिअर आहे. कम्प्लिटेड. आणि नंतर हे एक विचारतात नस्ट इक्वेशन बद्दल एक क्वेश्चन येतो तुम्हाला. नस्ट इक्वेशन. तर नस्ट इक्वेशन मध्ये ई सेल इज इक्वल टू ई नॉट सेल मायनस 0.0592 volt n into log to the base 10 of the C raised to C D raised to D आणि divided by A raised to A B raised to B. Get it? आणि E is equal to E cell is equal to E not cell if concentration of A is equal to concentration of B is equal to concentration of C is equal to concentration of D is equal to how much value? This is 1 molar each. 1 molar. This is very very important. So it become a E naught cell. Get it? Unity value. So there is a this is unity value. हे एक लक्षात ठेवा. आणि याच्यामध्ये ही एक व्हॅल्यू जी येते ना 2.303
2.303 RT divided by NF, N व्हॅल्यू म्हणजे RT divided by F at 25 डिग्री सेंटीग्रेड. तर ही व्हॅल्यू 0.0592 व्होल्ट असते. गेट इट. याच्या एकदा क्वेश्चन विचारला गेला. समजलं सर्वांना? तर याचा एक प्रॉब्लेम येईल तुम्हाला न्यूमेरिकल पॉइंट ऑफ व्ह्यू. दिस इज अ न्यूमेरिकल पॉइंट ऑफ व्ह्यू. आणि त्याच्यानंतर हा एक फॉर्म्युला आपण करून ठेवा. ई नॉट सेल इज इक्वल टू 0.0592 divided by how much? N into log to the base 10 of the K. हा एक फॉर्म्युला करा. त्यानंतर हा एक करून ठेवा आपण डेल्टा G नॉट इज इक्वल टू मायनस NF ई नॉट सेल. गेट इट. हा एक. आणि डेल्टा G नॉट इज इक्वल टू मायनस RT ln K. ln K मतलब डेल्टा G नॉट बरोबर ना. डेल्टा G म्हणजे 2.303 घेऊ शकता आपण. 2.303 मायनस RT K असे क्वेश्चन्स. ओके. तर एक नोट करून ठेवा आपण. आणि इथे ई सेल इज इक्वल टू ई नॉट सेल इज इक्वल टू मायनस डेल्टा G नॉट डिवाइडेड बाय NF. गेट इट इन दिस वे. तर जस्ट हे न्यूमेरिकल सोल्युशनला इम्पॉर्टंट आहे तुम्हाला. म्हणजे दॅट्स न्यूमेरिकल. हे फॉर्म्युला वापरून न्यूमेरिकल तुम्ही इझिली सॉल्व्ह करू शकता. दिस इज टू मच इझी फॉर सॉल्विंग द न्यूमेरिकल. गेट इट इफ यू नो दिस फॉर्म्युलेशन्स. तर हे एकदम लहान फॉर्म्युलेशन्स आहे आणि लक्षात ठेवायला पण सोपे आहे तुम्हाला. आणि नंतर दुसरा एक तर मी सांगितलं होता वेट ऑफ सबस्टन्स ना. इथे मागे नोट करून दिलाय पहा मी. इथे W इन ग्रॅम, करंट इन एम्पियर, टाइम इन सेकंड 96500 आणि इंटू मोल रेशो मोलर मास विल गेट द मास ऑफ सबस्टन्स इन ग्रॅम. करंट दिला जाईल तुम्हाला एम्पियर मध्ये. टाइम मिनिट मध्ये दिला तर इंटू 60 करा. हावर्स दिले तर 60 इंटू 60 करा. 2 टाइम्स 60 घ्या. हावर्स कन्वर्ट इंटू सेकंड्स. गेट इट इन दिस वे. क्लिअर आहे? तर yes, this is for the electrochemistry. तर एवढे क्वेश्चन्स इलेक्ट्रोचे करून ठेवा आपण. दिस इज टू मच सफिशियंट. देन त्याच्यानंतर पुढचा केमिकल कायनेटिक्स. इलेक्ट्रो नंतर चॅप्टर नंबर 6 केमिकल कायनेटिक्स. तर केमिकल कायनेटिक्स हा 4 to 6 मार्क्सचा वेटेज आहे फक्त याला. 4 to 6 मार्क्स. तर व्हेरी इम्पॉर्टंट. यासाठी फॉर्म्युलेशन्स करून ठेवा. ते मी तुम्हाला मागे पण शो केलं होतं की याच्यापैकी जे क्वेश्चन्स तुम्हाला विचारतील तर ते फर्स्ट ऑर्डर साठी कोणते एक्सप्रेशन, झिरो ऑर्डर साठी कोणते. गेट इट. तर इन दिस वे. तर असे दोन पार्ट एक डिवाइड करून ठेवा. तर T इज इक्वल टू 2.303 divided by K into log to the base 10 of the, that's initial concentration A naught divided by concentration at time T. ठीक आहे. तर हा फॉर्म्युला तुम्ही असा पण नोट करू शकता. इकडे लेफ्टला K नोट करा, राईटला T नोट करा. गेट इट. मग इकडे K इज इक्वल टू A naught initial concentration minus concentration at time T divided by the T असं करा. Get it well? Here this is the expression. तर हे तुम्हाला झिरो ऑर्डर साठी, फर्स्ट ऑर्डर साठी. आणि नंतर T हाफ लाईफ टाइम मध्ये 0.693 डिवाइडेड बाय K. आणि इकडे T हाफ इज इक्वल टू A naught divided by twice K. Get it in this way. The expression. तर यांच्यापैकी एक डेरिवेशन एक हे विचारतात तुम्हाला. हे फिक्स क्वेश्चन आहे. तो मागे पण मी नोट करून दिले तुम्हाला. स्टार्टिंगच्या सेक्शन मध्ये चेक करू शकता आपण. गेट इट.
तर हे नोट करून ठेवा आपण. ना याच्यावर प्रॉब्लेम सॉल्व करता. नंतर जर का 100% रिॲक्शन कंप्लीट असेल, 100% कंप्लिशन, 100% कंप्लिशन ऑफ zero order reaction, zero order reaction is किती असेल, A divided by K, A divided by K असेल, A divided by K. आणि तेच जर का फर्स्ट ऑर्डर साठी असेल, फर्स्ट ऑर्डर साठी टाइम किती असेल ना, टाइम. दिस इज आस्किंग द टाइम. व्हॉट इज द टाइम? Time for 100% completion. So time is that's A divided by K. आणि इथे टाइम टी काय असेल, इन्फिनिटी. इन्फिनिटी फर्स्ट ऑर्डर साठी इन्फिनिटी. 100% completion of zero order reaction is A divided by K. A म्हणजे काय, A not divided by K. It is also written in this way, A not divided by K. A नॉट डिवायडेड बाय K म्हणजे ए नॉट म्हणजे इनिशियल कॉन्सन्ट्रेशन, ए नॉट म्हणजे इनिशियल कॉन्सन्ट्रेशन, ए नॉट डिवायडेड बाय K. आणि फर्स्ट ऑर्डर साठी 100% कंप्लिशनला इन्फिनिटी टाइम. गेट इट असं. आणि युनिट साठी लक्षात ठेवा, जर का K चं युनिट पर सेकंद असेल तर फर्स्ट ऑर्डर आणि K चं युनिट जर का असं असेल, that's mole per liter per second, mole per liter per second. So it is for zero order, unit of K च युनिट पर सेकंद असेल तर फर्स्ट ऑर्डर आहे, आणि K च युनिट जर का पर मोल पर लिटर पर सेकंद असेल तर झिरो ऑर्डर रिॲक्शन. गेट इट? तर असे तुम्हाला क्वेश्चन याच्यात विचारतात, ते लक्षात ठेवा. आणि त्याच्यानंतर ऍक्टिव्हेशन एनर्जी जर का मी काउंट केली, ऍक्टिव्हेशन एनर्जी कॅटलाइज रिॲक्शन मध्ये, कॅटलाइज रिॲक्शन, आणि ऍक्टिव्हेशन एनर्जी ऑफ अनकॅटलाइज रिॲक्शन, अनकॅटलाइज रिॲक्शन. तर अनकॅटलाइजची रिॲक्शन ऍक्टिव्हेशन एनर्जी काय असते, जास्त असते as compared to catalyzed reaction. Get it? ते नोट करू शकता आपण. आणि ऍक्टिव्हेशन एनर्जी काय होते, कमी होते बिकॉज ऑफ द कॅटलिस्ट. ऍक्टिव्हेशन एनर्जी डिक्रीजेस बाय युजिंग द कॅटलिस्ट. गेट इट? हे करून ठेवा आपण. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. त्याच्यानंतर मॉलिक्युलॅरिटी तुम्हाला विचारतात, मॉलिक्युलॅरिटी ऑर्डर. गेट इट? डिफरन्स एक विचारतात, डिफरन्स बिटवीन order and molecularity, order and molecularity. नंतर तुम्हाला ऑर्डर एक विचारतो, ऑर्डर आणि मॉलिक्युलॅरिटी एक्झाम्पल देऊन, एक्झाम्पल्स मॉलिक्युलॅरिटी एक्झाम्पल्स गिवन असेल तुम्हाला, एक्झाम्पल गिवन मध्येच विचारतात आणि ऑर्डर त्याची मॉलिक्युलॅरिटी विचारतात, असं करतात. गेट इट? आणि नंतर इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्रेशन, असं एक विचारतात. इंटिग्रेटेड रेट लॉ एक्सप्रेशन हे झिरो ऑर्डर साठी पण विचारतात, झिरो ऑर्डर आणि फर्स्ट ऑर्डरला पण विचारतात, झिरो ऑर्डर फर्स्ट ऑर्डर दोघांसाठी पण विचारतात. ओके. नंतर एक व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टर्म, सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन, सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन म्हणजे काय, की त्याच्यामध्ये सॉल्व्हंट जो असतो, सॉल्व्हंट वन ऑफ द रिॲक्टंट इज सॉल्व्हंट taken in large excess
excess, taken in large excess. लक्षात ठेवा, सुडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन म्हणजे काय, वन ऑफ द रिएक्टंट इज सॉल्व्हंट टेकन इन लार्ज एक्सेस. वन ऑफ द रिएक्टंट इज सॉल्व्हंट टेकन इन लार्ज एक्सेस, सो टेकन ॲज अ कॉन्स्टंट, सो सुडो फर्स्ट ऑर्डर रिएक्शन. बस हे लक्षात ठेवा. त्याचे एक्झाम्पल्स द्यायचे तुम्हाला. एक्झाम्पल्स मध्ये इन्व्हर्जन ऑफ केन शुगर, इन्व्हर्जन ऑफ केन शुगर किंवा सुक्रोज किंवा मिथिल ॲसिटेट किंवा इथिल ॲसिटेट, इस्टर. गेट इट, सो मेनी एक्झाम्पल्स, पण ॲटलीस्ट यू शुड राईट ऑन दिस वन. आणि ही रिॲक्शन काय करते, फर्स्ट ऑर्डर आहे, बायमॉलिक्युलर आहे. म्हणजे ऑर्डर किती आहे, ऑर्डर 1. आणि मॉलिक्युलॅरिटी किती आहे, मॉलिक्युलॅरिटी इज इक्वल टू बायमॉलिक्युलर. तर ही रिॲक्शन बायमॉलिक्युलर असते, बायमॉलिक्युलर आणि ऑर्डर 1 असते. बायमॉलिक्युलर ऑर्डर 1 नोन ॲज अ सुडो फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. गेट इट. आणि त्याचे एक्झाम्पल्स, एक्झाम्पल्स इम्पॉर्टंट आहे, एक्झाम्पल्स नोट करता आले पाहिजे. आणि रेट कॉन्स्टंट ऑफ झिरो ऑर्डर, फर्स्ट ऑर्डर, त्यांचे एक्झाम्पल्स हे करून ठेवा. एक्झाम्पल्स ऑफ झिरो ऑर्डर रिॲक्शन आणि फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. एक्झाम्पल्स ऑफ झिरो ऑर्डर फर्स्ट ऑर्डर रिॲक्शन. ऍटलीस्ट एक एक्झाम्पल नोट करता आलं पाहिजे. एक एक्झाम्पलला 1 मार्क मिळेल. नंतर इंटिग्रेटेड रेट लॉचं सांगितलं मी तुम्हाला. हा एक एक्सप्रेशन लक्षात ठेवा, के इज इक्वल टू 2.303 डिवायडेड बाय टी इंटू लॉग टू द बेस 10 ऑफ द ए डिवायडेड बाय ए मायनस एक्स. माहिती ना हे एक्सप्रेशन सेम येतं, ए डिवायडेड बाय ए मायनस एक्स. 2.303 टी लॉग टू द बेस 10 ऑफ द ए डिवायडेड बाय ए मायनस एक्स. आणि के इज इक्वल टू 2.303 डिवायडेड बाय टी into log to the base 10 of the pi divided by twice pi minus p. तर हे गॅसेस फेज साठी, फॉर गॅसेस फेज रिॲक्शन, फर्स्ट ऑर्डर साठी. दिस इज फॉर फर्स्ट ऑर्डर ऑल्सो. ऑर्डर तर सांगितलं मी तुम्हाला, ऑर्डर मॉलिक्युलरिटीचा डिफरन्स, फर्स्ट ऑर्डर, सेकंड ऑर्डर, त्याचा हाफ लाईफ आणि त्याचे युनिट, तर ते दोन्ही इम्पॉर्टंट आहे. आणि इंटरमिडिएट म्हणजे काय, तर कॅटलिस्ट तुम्हाला ओळखायला विचारतात, रिॲक्शन गिव्हन देतात आणि इंटरमिडिएट ओळखायला विचारतात. गेट इट, असे क्वेश्चन्स. कॉम्प्लेक्स रिॲक्शन, एलिमेंटरी रिॲक्शन. आरडीएस म्हणजे काय, व्हॉट इज मी बाय आरडीएस. आरडीएस म्हणजे काय, रेट डिटरमाइनिंग स्टेप. रेट डिटरमाइनिंग स्टेप म्हणजे इट इज द स्लोएस्ट स्टेप इन रिॲक्शन मेकॅनिझम. स्लोएस्ट स्टेप इन रिॲक्शन मेकॅनिझम. स्लोएस्ट स्टेप इन रिॲक्शन मेकॅनिझम म्हणजे आरडीएस. आरडीएस म्हणजे रेट डिटरमाइनिंग स्टेप. आणि इंटरमिडिएट म्हणजे काय, जस्ट डेफिनेशन ऑफ इंटरमिडिएट. आणि एक्झाम्पल देतील तुम्हाला, विचारतील त्यामध्ये की याची इंटरमिडिएट काय असेल. आणि मॉलिक्युलॅरिटी ऑफ झिरो ऑर्डर रिॲक्शन is never equal to zero. Never equal to zero. हाँ लक्ष्य द्या. Molecularity of zero order reaction is never equal to zero.
मॉलिक्युलॅरिटी कधी झिरो नसते, लक्ष द्या, मॉलिक्युलॅरिटी नेवर झिरो, म्हणजे झिरो ऑर्डरची मॉलिक्युलॅरिटी कधी झिरो नसणार आहे. गेट इट. पण झिरो ऑर्डरची ऑर्डर झिरो असू शकेल, पण मॉलिक्युलॅरिटी इज नॉट अ झिरो. मॉलिक्युलॅरिटी इज नॉट अ झिरो व्हॅल्यू. ऑलवेज रिमेंबर. तर हे असे काही क्वेश्चन तुम्हाला सॉल्व्ह करायला लागतील. गेट इट. तर प्लीज नोट डाऊन, दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. ऑर्डर, मॉलिक्युलॅरिटी आहे, रेट ऑफ रिएक्शन तुम्हाला विचारतात, टाइम पण विचारतात त्यामध्ये. गेट इट. आणि एक्सप्रेशनला हे एक विचारतात, टी 99% इज इक्वल टू टी 3 into t 90%. ओके, इन दिस वे. तर असं एक विचारतं क्वेश्चन. 90% ना, असंच ना क्वेश्चन, बरोबर का? दिस इज प्रूव्ह दॅट, शो दॅट, show that in this way. Okay. T 99.9% पण लिहितात, 99.9 or 99% in this way. Get it? 99.9%. 3 times T 90%. Show that, prove that in this way. Show that or prove that. That's a T 90% or simply as a 3 into T. Get it? So that is from the chemical kinetics. So हे सर्व chemical kinetics चे questions आहे. Clear आहे? Chemical kinetics. Chemical kinetics. Next is a number 7 chapter number. Elements of group 16, 17 आणि 18. very big chapter या. Elements of group 16, 17 आणि 18. Elements of group 16, 17, 18. याला 6 to 8 मार्क्स वेटेज आहे. याच्या पुढचे तिन्ही चॅप्टर, एलिमेंट्स ऑफ ग्रुप 16, 17, त्याच्यानंतर ट्रान्शन कोऑर्डिनेशन, हाय वेटेड चॅप्टर आहे. आणि त्याच्यानंतर मग हॅलोजन डेरिव्हेटिव्ह, अल्कोहोल, फिनॉल्स, आणि त्याच्यानंतर अल्डेहाइड केटोन, कार्बोक्सिलिक ऍसिड, अमाइन्स वी हॅव टू कम्प्लीटेड ना. अमाइन्स कम्प्लीट झालाय, फक्त आता हे टोटल किती, एवढे चॅप्टर बाकी, 7 नंबर, 8, 9, 10, 11, 12. ओके, तर प्लीज रिवाइज करा आपण एवढे सर्व क्वेश्चन. ओके, गेट इट. Okay, hello dear students, once again that's a check the first screen and sound. Is it clear? Sound and screen both are clear? Okay, hello dear students, once again. Yes. Okay, now start the elements of group 16, 17, 18. The oxidation state of the, याच्यामध्ये very important part related to the structures drawing. First add the structures. तो क्लोरस ऍसिड आहे. क्लोरस ऍसिड मध्ये ऑक्सिडेशन स्टेट किती? क्लोरस ऍसिड ऑक्सिडेशन स्टेट ऑफ क्लोरीन किती असणार आहे? +3. सो दिस इज +3 क्लोरस ऍसिड. तर सेम वे फॉर क्लोरिक ऍसिड पर क्लोरिक, हे पण करून ठेवा आपण.
क्लोरिक ऍसिड मध्ये ऑक्सिजन स्टेट +3 आहे, तर सेम क्लोरस क्लोरिक असं पण करा. त्याच्यानंतर ऍसिडिटी ऑर्डर, तर ऍसिडिटी ऑर्डर फॉर HCl म्हणजे HF, HI ग्रेटर दॅन HBr ग्रेटर दॅन HCl आणि ग्रेटर दॅन HF. तर ही ऍसिडिटीची ऑर्डर एक करून ठेवा आपण. ओके. आणि त्याच्यानंतर सल्फर डायऑक्साईड जर का मी NaOH बरोबर रिॲक्ट केला, NaOH then टू फॉर्म, तर NaHSO3 तयार होतो. सोडियम सल्फाइड, याला नाव आहे सोडियम सल्फाइड. नोट करून ठेवा, सोडियम सल्फाइड. गेट इट. त्याच्यानंतर जर का सल्फ्युरिक ऍसिड रिॲक्ट केला कॉपर बरोबर, म्हणजे कॉपर रिॲक्ट विथ सल्फ्युरिक ऍसिड H2SO4, so then to give that's the copper sulfate as well as the SO2 gas. SO2 gas evolve होणार आहे. Name the gas evolve when the copper metal react with the sulfuric acid. सल्फर डायऑक्साईडचा गॅस ठरवे. गेट इट. ते लक्षात ठेवा आपण. आणि जर का याची रिॲक्शन केली आपण क्लोरीन आणि डायल्यूट NaOH, पण NaOH घेताना डायल्यूट घेतलंय प्लस क्लोरीन आहे, then to use NaCl आणि प्लस NaClO3 क्लोरेट NaClO3. get it. NaClO3 क्लोराइड आणि क्लोरेट. this is chloride and this is chlorate. chloride. dilute NaCl पाहिजे, dilute NaCl. hot concentrated dilute NaOH, hot concentrated and dilute NaOH असं get it. hot concentrated dilute NaOH plus Cl2 क्लोराइड आणि क्लोरेट तयार होतात, हे लक्षात ठेवा आपण. आणि SO2 गॅस असेल, SO2 गॅस जर का आयोडीन मधून पास केला, आयोडीन पास सोल्युशन, तर सोल्युशन बिकम कलरलेस. कलरलेस सोल्युशन तयार होत. कलरलेस सोल्युशन. SO2 gas pass through aqueous solution become colorless. O2 molecule is a paramagnetic. हे करून ठेवा. O2 molecule paramagnetic आहे. आणि number of covalent bonds in sulfuric acid is equal to 8. total 8 है. 8 total 8 number of covalent bonds in sulfuric acid 8. आणि इंटरहॅलोजन कंपाउंड्स मध्ये which halogen is never the central atom. in interhalogen compound. कोणता असणार तो? फ्लोरीन. दिस इज युअर आन्सर. कंपाउंड फ्लोरीन इज get it. so this is the questions. तर फ्लोरीन कधीच हा इंटरहॅलोजन सेंटरला नसणार आहे, लक्षात द्या. त्याच्यानंतर SO2 प्लस Cl2 जर का मी घेतलं आणि चारकोल आहे, दिस इज चारकोल.
तर कंपाऊंड तयार होतो SO2Cl2. इट इज नोन ॲज अ सल्फ्युरिल क्लोराइड. तर हा सल्फ्युरिक क्लोराइड कंपाऊंड तयार होतो. आणि जर का SO2 ची रिॲक्शन वॉटर बरोबर केली, then 2 gives the H2SO3, sulfurous acid. sulfurous acid तयार होतं. ठीक आहे. गॅलिनाचा फॉर्म्युला तुम्हाला विचारतात PbS. लीड सल्फाइड म्हणजे गॅलिना. गेट इट. लीड सल्फाइड गॅलिना. तर हे तुम्हाला याच्यामध्ये विचारतात. नंतर ऑक्सिजन कॅनॉट फॉर्म द हायर ऑक्सिडेशन स्टेट. ऑक्सिजन कॅनॉट फॉर्म हायर ऑक्सिडेशन स्टेट. Why? का? Because the absence of empty or vacant d orbital. आणि लोन पेयर्स ऑन ClF3. lone pair present in number of lone pair of electron present in ClF3. ClF3 में क्लोरीन किती लोन पेयर है? इज लोन पेयर ऑन ClF3 इन क्लोरीन इज 2. Get it? This is your answer. 2. क्रायोलाइटचा फॉर्म्युला Na3Al F6. क्रायोलाइट म्हणजे Na3Al F6. आणि आयोनिक कॅरेक्टर ऑफ हॅलाइड्स. मेटल हॅलाइड्स पर्टिक्युलरली. मेटल फ्लोराइड सर्वात जास्त. मेटल क्लोराइड, मेटल ब्रोमाइड आणि मेटल आयोडाइड इन दिस वे. गेट इट. आणि नंतर युजेस ऑफ क्लोरीन. कोणते पण 4 यूज लिहायचे. युजेस ऑफ क्लोरीन. नंतर ड्रॉ द स्ट्रक्चर. नेम द शेप. BrF3. get it. T shape, bent T shape. get it. हे एक विचारतात तुम्हाला. आणि त्याच्यानंतर सल्फ्युरिक ऍसिड, कार्बन प्लस सल्फ्युरिक ऍसिड, व्हॉट हॅपन. तर दिस इज ट्वाइस CO2 प्लस ट्वाइस SO2 आणि प्लस ट्वाइस H2O. सल्फर प्लस H2SO4 2 gives. Here it is twice. So this is thrice SO2 and plus twice water. Get it? This is a gas. So at least you should be able to write the reaction. नंतर तुम्हाला SO2 चं कॅनोनिकल फॉर्म विचारतात. SO2 structure, 2 canonical forms. 2 canonical form. Drawing set या structure. SO2 चं structure draw. 2 canonical form. Resonance structure थोडक्यात. Resonance. नेक्स्ट क्वेश्चन असं एक विचारतात. टॉइस NaOH प्लस Cl2.
आणि हे कोल्ड डायल्यूट आहे. दिस इज कोल्ड डायल्यूट NaOH. तो twice NaCl plus NaOCl आणि plus H2O. You should be able to write the reaction in this way. आणि जर का हॉट कॉन्सन्ट्रेटेड असेल तर 6 NaOH TiCl2. Get it? This is a hot and concentrated. Hot and concentrated to give the 5 NaCl plus NaClO3 आणि plus thrice water in this way. Get it? तर ह्या दोन्ही रिएक्शन IMP करा आपण. दिस इज व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. तर NaOH कोल्ड आहे आणि NaOH हॉट अँड कॉन्सन्ट्रेटेड आहे. क्लोरीन बरोबर आहे. तर दिस इज क्लोराइड, दिस इज हायपोक्लोराइड, दिस इज क्लोराइड, दिस इज क्लोरेट. हा, लक्ष द्या. क्लोराइड, हायपोक्लोरेट, क्लोराइड, क्लोरेट. ओके. त्याच्यानंतर युजेस ऑफ O2 डायऑक्सिजन. त्याच्यानंतर डिफाईन ड्राय ब्लीच. ड्राय ब्लीच म्हणजे काय? ड्राय ब्लीच, डिफाईन ड्राय ब्लीच. गेट इट? आणि जर का थोरियम घेतला मी, थोरियम आणि युरॅनियम यांच्यापासून तयार होतो पोलोनियम. हा डिके प्रोडक्ट आहे. दिस इज द डिके प्रोडक्ट ऑफ थोरियम अँड युरॅनियम. थोरियम आणि युरॅनियमचा जो डिके प्रोडक्ट आहे, थोरियम आणि युरॅनियम या दोघांचा डिके प्रोडक्ट हा पोलोनियम आहे. पोलोनियम. गेट इट? ड्राय ब्लीच एक करून ठेवा आपण. ड्राय ब्लीच. डायऑक्सिजनचे युजेस एक सांगितले मी तुम्हाला. निऑन आणि हेलियमचे युजेस ऑफ हेलियम अँड निऑन. आणि हे पण करून ठेवा आपण. हेलियम प्लस ऑक्सिजनचा यूज आणि हेलियम प्लस हायड्रोजनचा यूज. हे बलून्स मध्ये वापरतात, माहिती ना सर्वांना. बलून्स, हॉट एअर बलून्स. आणि हे आर्टिफिशियल ब्रीथिंग अस्थमा पेशंट, अस्थमा पेशंट, आर्टिफिशियल ब्रीथिंग एजंट. अस्थमा पेशंटला आर्टिफिशियल ब्रीथिंग एजंट हेलियम प्लस ऑक्सिजन आणि हेलियम प्लस हायड्रोजन बलून्स मध्ये वापरतात. गेट इट? इन दिस वे. नंतर स्ट्रक्चर, ड्रॉ स्ट्रक्चर ClF5. गेट इट? ड्रॉ स्ट्रक्चर ClF5. आणि शेप स्क्वेअर पिरॅमिडल, माहिती ना. स्क्वेअर पिरॅमिडल शेप काय? स्क्वेअर पिरॅमिडल. आणि लोन पेअर इज इक्वल टू 1. एक लोन पेअर आहे. हॅबिटेशन sp3Da. तर ते तुम्ही नोट करू शकता. ओके. अजून स्ट्रक्चर ड्रॉइंग मध्ये, ड्रॉ द स्ट्रक्चर्स मध्ये सल्फरचे ऑक्झो ऍसिड्स विचारतात. सल्फ्युरस ऍसिड. ड्रॉ द स्ट्रक्चर आणि मॉलिक्युलर फॉर्म्युला. ऑक्सिडेशन स्टेट,
OUS आलं ना +4 असतं, लक्षात द्या, व्हेरी इम्पॉर्टंट. OUS नावाच्या मागे जर का OUS आलं तर +4 आणि नावाच्या मागे जर का सल्फ्युरिक ऍसिड RIC आलं तर +6, व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे नावाच्या मागे OUS आलं तर +4 आणि नावाच्या मागे IC ऍसिड आलं तर +6. ऑक्सिडेशन स्टेट लिहायला सोपं आहे आणि यांचे मॉलिक्युलर फॉर्म्युला लिहायचे, स्ट्रक्चर ड्रॉइंग करायचे तुम्हाला. ठीक आहे. आर यू एबल टू ड्रॉ द स्ट्रक्चर? पॅरॉक्सी मोनोसल्फ्युरिक ऍसिड पहा त्याच्या नावाच्या मागे IC आले, IC, सो +6 ऑक्सिडेशन स्टेट आणि मॉलिक्युलर फॉर्म्युले. गेट इट? व्हेरी इझी. आणि वाय द फ्लोरीन शोज द एनामोलस बिहेवियर आणि ऑक्सिजन एनामोलस बिहेवियर. एनामोलस बिहेवियर मध्ये फ्लोरीन और ऑक्सिजन, हा हे दोघांपैकी विचारतील आणि यांचे रिझन सेम आहे. रिझन्स एनामोलस बिहेवियर ऑक्सिजन और फ्लोरीन, दोघांपैकी एक, ऑक्सिजन और फ्लोरीन दोघांपैकी एक विचारतात. एनामोलस बिहेवियर. ओके, गेट इट? त्याच्यानंतर केमिकल रिएक्शन Cl2 एक्सेस ऑफ अमोनिया. तर हे एक विचारतात तुम्हाला की जर का Cl2 ची ऍक्शन जर का मी केली, Cl2 प्लस अमोनिया घेतलाय आणि अमोनिया एक्सेस आहे आणि दुसऱ्या केसमध्ये क्लोरीन प्लस अमोनिया आहे आणि क्लोरीन एक्सेस आहे. गेट इट? व्हॉट इज द प्रोडक्ट? तर यांचे प्रोडक्ट काय मिळतात? ठीक आहे, मी तुम्हाला एकाचा प्रोडक्ट देतो, तुम्ही बाकीचे नोट करा. ठीक आहे. अमोनिया एक्सेस असेल आणि क्लोरीन असेल तर अमोनिया टेकन ॲज 8 क्वांटिटी and chlorine as a 3 quantity, so 6 form the 6 ammonium chloride आणि प्लस नायट्रोजन गॅस. गेट इट? आणि क्लोरीन एक्सेस असेल तर कोणता प्रोडक्ट तयार होईल? गेट इट? ते करून ठेवा आपण. नंतर डिस्टिंग्विश बिटवीन rhombic sulfur and monoclinic. Rhombic sulfur and monoclinic. Monoclinic sulfur म्हणजे अल्फा आणि बीटा बद्दल ना. गेट इट? अल्फा सल्फर आणि बीटा सल्फर बद्दल. सो दिस इज द अल्फा सल्फर, दिस इज द बीटा सल्फर. अल्फा आणि बीटा सल्फर जस्ट डिस्टिंग्विश करायचे. ऍटलीस्ट यू शुड एबल टू राईट द 4 पॉइंट्स. आणि नंतर दॅट्स ॲटॉमिक प्रॉपर्टीज, ॲटॉमिक साइज, इलेक्ट्रॉनिटी, इलेक्ट्रॉन गेन, एन्थॅल्पी. चाल्कोजन्स. व्हॉट आर चाल्कोजन्स? चाल्कोजन्स म्हणजे कोणते? ग्रुप हाऊ मच? 16 एलिमेंट्स. Ore forming element, ore forming elements, so that's why known as the chalcogens. And industrial method of preparation of SO2, industrial preparation of SO2. याचं प्रिपरेशन करून ठेवा आपण. फ्रॉम आयर्न पायराइट म्हणजे कोणापासून? झिंक सल्फाइड प्लस आयर्न पायराइट, FeS2. झिंक सल्फाइड प्लस आयर्न पायराइट. सल्फ्युरिक ऍसिडच्या प्रॉपर्टीज विचारतात. H2SO4 च्या प्रॉपर्टीज आणि युजेस. व्हेरी इम्पॉर्टंट. युजेस करून ठेवा आपण.
आणि ॲनॅमोलस बिहेवियर मी सांगितलं तुम्हाला, ॲटोमिसिटी, मॅग्नेटिक प्रॉपर्टी, ऑक्सिडेशन स्टेट असे विचारतात. गेट इट? ॲटोमिसिटी, मॅग्नेटिक प्रॉपर्टी आणि ऑक्सिडेशन स्टेट, ॲनॅमोलस बिहेवियर ऑफ ऑक्सिजन इन दिस वे. इंटरहॅलोजन कंपाऊंड्स, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. इंटरहॅलोजन कंपाऊंड्स. तर इंटरहॅलोजन कंपाऊंड्स आहे, त्यांच्या जनरल डेफिनेशन एक करा. डेफिनेशन विचारतील आणि कॅरेक्टरिस्टिक विचारतील. जनरल कॅरेक्टरिस्टिक इम्पॉर्टंट. गेट इट? जनरल कॅरेक्टरिस्टिक, डेफिनेशन्स दोन्ही करून ठेवा. दोन्हीपैकी एक क्वेश्चन फिक्स असणार आहे. जनरल कॅरेक्टरिस्टिक, डेफिनेशन, इंटरहॅलोजन कंपाऊंड्स, व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन. गेट इट? इन लिहिता तुम्हाला हा. आणि प्रिपरेशन बाय कॉन्टॅक्ट प्रोसेस एक विचारतात तुम्हाला. H2SO4 प्रिपरेशन. H2SO4 प्रिपरेशन बाय कॉन्टॅक्ट प्रोसेस. तर कॉन्टॅक्ट प्रोसेस न H2SO4 प्रिपरेशन ते करून ठेवा आपण. कॉन्टॅक्ट प्रोसेसचं H2SO प्रिपरेशन 3 स्टेप्स मध्ये. 3 स्टेप्स मध्ये लक्ष द्या. 3 स्टेप्स आहे. गेट इट? आणि हा एक विचारतात ॲनोमोलस बिहेवियर. मी सांगितलं होतं ॲनोमोलस बिहेवियर ऑफ ऑक्सिजन with respect to atomicity, with respect to magnetic property, and number 3 with respect to oxidation state. Anomalous property of oxygen with respect to atomicity, magnetic properties आणि ऑक्सिडेशन स्टेट. गेट इट? एवढे असे पॉइंट्स विचारतात तुम्हाला याच्यामध्ये. नेक्स्ट नंतर रिॲक्शन्स विचारतात तुम्हाला. क्लोरीन प्लस ॲल्युमिनियम व्हॉट हॅपन. गेट इट? क्लोरीन प्लस सोडियम व्हॉट हॅपन. त्याच्यानंतर क्लोरीन प्लस एसेट व्हॉट हॅपन. आणि क्लोरीन प्लस P4 व्हॉट हॅपन. ठीक आहे. रिॲक्शन्स. तर दिस इज दॅट्स टॉईस ॲल्युमिनियम हिअर आणि क्लोरीन थाईस, सो बिकम ॲज अ टॉईस AlCl3. Here it is the twice, so to form the twice NaCl. Reaction journal याच्या reactions तुम्हाला विचारतात. There is a 4Cl2, so this is the 4S2Cl2 in this way. So P4, so this is the PCl3. So this is how much? 6 here and 4 here. Get it? In this way. So at least you should be able to write the reaction. इन लिहिता तुम्हाला याचं सर्व स्ट्रक्चर्स तुम्हाला इथे विचारतात. गेट इट? इवन यांचे रिॲक्शन्स आणि दुसरा एक पार्ट येतो ड्रॉ द स्ट्रक्चर्स क्लोरिक, क्लोरस. गेट इट? असे विचारतात तुम्हाला. ऑक्झो ऍसिड्स ऑफ क्लोरीन. ऑक्झो ऍसिड्स ऑफ क्लोरीन मध्ये HOCl, HOClO, HOClO2 आणि HOClO3. म्हणजे कधी कधी असं पण दिलं जातं दॅट्स HClO2, HClO3 यांचे नेम माहित पाहिजे. नेम आणि ऑक्सिडेशन स्टेट ऑफ क्लोरीन Cl. गेट इट? तर इथे मी नोट करून ठेवतो यांचे ऑक्सिजन स्टेट किती असतात. तर इथे +1 असते,
इथे +3 असते, +5 असते, +7 असते आणि यांचे नाव हायपोक्लोरस, क्लोरस, क्लोरिक इन दिस वे. सल्फरचे पण तुम्हाला ड्रॉइंगला विचारतात ड्रॉइंग. आणि अजून एक क्वेश्चन विचारतात ड्रॉ साठी. ड्रॉ HCF2 HCF4 HCF6 HCOF4 इन दिस वे. हे करून ठेवा आपण ना. गेट इट. दॅट्स इट फ्रॉम द एलिमेंट्स ऑफ ग्रुप 16, 17, 18 एवढेच क्वेश्चन तुम्हाला विचारतील. आणि अजून एक विचारत तर रिॲक्शन्स थ्रू एखादा विचारता येऊ शकेल. गेट इट. रिॲक्शन मध्ये क्लोरीन फ्लोरीन एक्सेस क्वांटिटी मध्ये गिव्हन आहे आणि व्हॉट इज द नेम ऑफ प्रोडक्ट इन दिस वे. समजलं का. ते असं एक क्वेश्चन विचारतील. ॲलोट्रॉपी बद्दल एखादा विचारता येऊ शकेल किंवा कार्बन C12 कॉन्सन्ट्रेटेड H2SO4 गेट इट इन दिस वे. म्हणजे चॅरिंगचा प्रोसेस. म्हणजे व्हॉट इज द प्रोसेस ऑफ द चॅरिंग. म्हणजे C12 H22 O11 आणि प्लस रिॲक्शन कशावर केलेली आहे कॉन्सन्ट्रेटेड H2SO4. तर इथे तर राहणार आहे 12 कार्बन आणि प्लस 11 H2O इन दिस वे. तर दिस इज नोन ॲज द चारकोल, शुगर चारकोल, शुगर चारकोल. तर शुगर चारकोल तयार होतो इथे. गेट इट. असं. तर ही एक रिॲक्शन आणि ही कोण आहे शुगर आहे. दिस इज शुगर. पण ह्या प्रोसेसला अजून एक नाव आहे चॅरिंग म्हणतात त्याला. चॅरिंग प्रोसेस. चॅरिंग प्रोसेस. गेट इट. असं एक क्वेश्चन तुम्हाला विचारता येईल चॅरिंग प्रोसेस. व्हॉट इज द शुगर चारकोल. गेट इट. असा. आणि त्याच्यानंतर हा एक विचारते तुम्हाला टॉईस HBr प्लस H2SO4 2 gives Br2 प्लस SO2 आणि प्लस टॉईस H2. रिॲक्शन. व्हॉट इज द रिॲक्शन. आणि टॉईस HI प्लस H2SO4 2 gives I2 प्लस SO2 आणि प्लस टॉईस H2. गेट इट. ही एक रिॲक्शन करून ठेवा. दोन्ही रिॲक्शन ह्या दोन्ही इम्पॉर्टंट आहे. आणि त्याच्यानंतर Cl2 ची तर मी नोट करून दिलेले कॅल्शियम ऑक्साईड आणि क्लोरीनची एक ब्लिचिंग पावडरची रिॲक्शन. गेट इट. म्हणजे कोणती ही रिॲक्शन टॉईस CaOH टॉईस प्लस टॉईस Cl2 2 gives the CaO Cl2 आणि प्लस CaCl2 प्लस टॉईस H2O bleaching powder. So it is known as a bleaching powder. What is the name of compound? Bleaching powder. Bleaching powder. Get it? And this is lime. Calcium oxide म्हणजे काय dry slaked lime. Dry slaked lime. Dry slaked lime. Get it? In this way. तर असं एक क्वेश्चन तुम्हाला एक्झाम मध्ये विचारतात. बाकी मग नंतर क्लोरीनचे तुम्हाला टियर गॅस गेट इट फॉस्जिन याबद्दल एक विचारतात आणि त्यांचं प्रिपरेशन टियर गॅस फॉस्जिन DDT गेट इट त्यांचे युजेस प्युरिफिकेशन मध्ये. आणि समजा क्लोरीन आणि फ्लोरीन एक्सेस असेल तर व्हॉट इज द नेम ऑफ प्रोडक्ट फॉर्म. गेट इट इन दिस वे. इथे एक नोट करून ठेवतो रिॲक्शन मी. जर का क्लोरीन आणि फ्लोरीन घेतलाय मी आणि इथे फ्लोरीन एक्सेस घ्यायचा एक्सेस तर नेम द कंपाऊंड फॉर्म. तर टॉईस ClF3.
Get it? Twice ClF3. So this is written as a thrice. तर याचं नाव आहे क्लोरीन ट्रायफ्लोराइड. क्लोरीन ट्रायफ्लोराइड. क्लोरीन ट्रायफ्लोराइड. गेट इट इन दिस वे. तर हे नोट करून ठेवा आपण, क्लोरीन ट्रायफ्लोराइड. क्लिअर आहे? नोट करून ठेवा सर्व क्वेश्चन्स, इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहे. ऑल दीज आर द इम्पॉर्टंट क्वेश्चन्स फ्रॉम द ग्रुप एलिमेंट्स ऑफ ग्रुप 16, 17 आणि 18. ओके, क्लिअर आहे? Next chapter is chapter number 8, transition and inner transition. Transition and inner transition elements. Transition and inner transition elements. Okay. Inner transition. मॅक्झिमम नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स. तर तुम्हाला जनरली इथे एक क्वेश्चन विचारतात, मॅक्झिमम नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स इन द मॅक्झिमम नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स. मॅक्झिमम नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स. तर असा एक क्वेश्चन विचारतात तुम्हाला आणि कंपाऊंड्स तुम्हाला असे काहीतरी नोट करून देतात, म्हणजे स्कॅन्डियम 3+, गेट इट, किंवा टिटॅनियम +3. नेक्स्ट ॲज आयर्न +3. नेक्स्ट कोबाल्ट 2+ इन दिस वे. सो दिस इज युअर आन्सर. ओके. तर इन दिस वे असा एक मॅक्झिमम नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉनचा क्वेश्चन असा एखादा येतो, मॅक्झिमम नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स. नंतर शिल्डिंग, न्यूक्लिअर इफेक्ट इंक्रीजेस, शिल्डिंग इफेक्ट इंक्रीजेस 3D सिरीजमध्ये. 3D सिरीजमध्ये न्यूक्लिअर चार्ज इंक्रीज असेल, न्यूक्लिअर चार्ज इंक्रीजेस, शिल्डिंग इफेक्ट इंक्रीजेस, शिल्डिंग इफेक्ट इंक्रीजेस. लक्षात ठेवा. 3D सिरीज मध्ये न्यूक्लिअर चार्ज इंक्रीज झाला, ओके, शिल्डिंग इफेक्ट पण काय होतो, इंक्रीज होतं. शिल्डिंग इफेक्ट इंक्रीजेस, न्यूक्लिअर चार्ज इंक्रीजेस. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. न्यूक्लिअर चार्ज इंक्रीजेस, शिल्डिंग इफेक्ट increases. Transition element have the more tendency to form interstitial compounds. The transition elements have more tendency to form interstitial compounds because what is the reason? Because defects in their crystal lattice. Defect in their crystal lattice. तो हे नोट करून ठेवा आपण, डिफेक्ट्स इन देअर क्रिस्टल लॅटिस.
This is your answer actually. Why the transition elements have more tendency to form interstitial compounds? Transition elements form the more tendency to form interstitial compound because of defects in their crystal lattice. त्याच्या crystal lattice मध्ये काय असतात? defects असतात. Get it over? त्याच्यानंतर हायेस्ट ऑक्सिडेशन स्टेट. तर हायेस्ट ऑक्सिडेशन स्टेट कोण दाखवतं? हायेस्ट ऑक्सिडेशन स्टेट, हायेस्ट ऑक्सिडेशन स्टेट, तर दॅट्स मॅग्नीज. मॅग्नीज 25 आणि इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आर्गॉन 3d5 4s2. गेट इट? मॅग्नीज आर्गॉन 3d5 4s2. आणि अजून एक क्वेश्चन तुम्हाला विचारतात की झिंक डज नॉट शो variable oxidation state, variable oxidation state because what is the reason? Because complete D subcell, त्याची D cell subcell complete भरलेली, because complete D subcell, complete D subcell. आणि यासाठी कॅटलिस्ट कोणतं वापरतात तर हे लक्षात द्या, KClO3. तर इथे कॅटलिस्ट वापरतात MnO2 to form the KCl आणि plus O2. This is thrice, this is twice, this is twice. So MnO2, KCl, then to use the MnO2, by using the MnO2 used as a catalyst. So this is used as a catalyst. MnO2 catalyst है. पोटॅशियम पर क्लोराइडचं कन्वर्जन पोटॅशियम क्लोराइड मध्ये होणार आहे. गेट इट इन दिस वे. तो क्वेश्चन असे येतील. नंतर ट्रान्सयुरॅनियम एलिमेंट, ट्रान्सयुरॅनियम एलिमेंट्स starts from तर atomic number किती असेल? what is the atomic number? atomic number 93 to 103 पर्यंत. atomic number 93 to 103. त्यानंतर हाफ फील्ड डी ऑर्बिटल्स कोण आहे? हाफ फील्ड डी ऑर्बिटल्स, हाफ फील्ड डी ऑर्बिटल्स. व्हॉट आर द हाफ फील्ड डी ऑर्बिटल्स? की ज्यांच्यामध्ये हाफ फील्ड डी ऑर्बिटल आहे तर ते क्रोमियम आणि मॅग्नीज. क्रोमियम हाफ फील्ड डी ऑर्बिटल. तर हाफ फील्ड डी ऑर्बिटल कोण आहे? क्रोमियम Cr24 आणि मॅग्नीज 25. So it is argon 3d5 4s1 आणि here it is argon 3d5 4s2a. Get it in this way. हाफ फील्ड डी ऑर्बिटल म्हणजे क्रोमियम आणि मॅग्नीज आहे. आणि फॉर्म्युला टू कॅल्क्युलेट द मॅग्नेटिक मोमेंट. mu spin only is equal to under root of the n plus 2 Bohr magneton. The number of ampere 1 असेल तर व्हॅल्यू 1.73 Bohr magneton. number of electron 2 असेल तर व्हॅल्यू 2.84. The number of 3 असेल तर 3.87. 4 असेल तर 4.89 somewhat. आणि n is equal to 5.92 something. Get it in this way.
तर these are the बोर मॅग्नेट्रॉनचे व्हॅल्यूज या नंबर ऑफ अनपेड इलेक्ट्रॉन्स. तर हा एक IMP फॉर्म्युला करा डायपोल मोमेंटचा. गेट इट वन मॅग्नेटिक मोमेंट आणि यासाठी करा आपण झेड दिलाय तुम्हाला 27. झेड 27 म्हणजे ॲटॉमिक नंबर या ॲटॉमिक नंबर आणि नंतर हा कटायन आहे डाय कटायन आहे. सो इट इज नोन ॲज द डाय कटायन. डाय कटायन म्हणजे दोन पॉझिटिव्ह चार्ज आहे. गेट इट इन दिस वे. म्हणजे कोबाल्ट साठी करा कोबाल्ट 2+ साठी मॅग्नीज 2+ साठी सॉल्व करा हे. गेट इट इन दिस वे. निकेल 2+ एक करा. आयर्न Fe 2+ Fe 3+. बस दॅट इज एवढेच करा आपण हा. गेट इट एवढे सॉल्व करा मॅग्नेटिक मोमेंट. नंतर जनरल इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ 3D series. So what is their general electronic configuration? Nantar name the radioactive element. Name the radioactive element of lanthanoid. Lanthanoids चा radioactive element. Name the radioactive elements. Lanthanoids. त्याचा आन्सर प्रोमिथियम आहे माहिती ना सर्वांना. प्रोमिथियम 61 तेवढं करून ठेवा. नंतर लॅन्थेनॉइड कॉन्ट्रॅक्शन डेफिनेशन. जस्ट डेफिनेशन करून ठेवा. लॅन्थेनॉइड कॉन्ट्रॅक्शन डेफिनेशन. लॅन्थेनॉइड कॉन्ट्रॅक्शनचं डेफिनेशन. आणि केमिकल फॉर्म्युला ऑफ ओर ऑफ झिंक झिंक सल्फाइड. त्याला झिंक सल्फाइड असं म्हणतात. ओके. झिंक पायराइट पण म्हणतात. झिंक सल्फाइड झिंक पायराइट. राइट द नेम ऑफ alloy copper and tin. Name the alloy of copper plus tin. Copper plus tin च name the alloy. Name the alloy of copper plus tin. आणि फिशर ट्रोपोस्काय प्रोसेस मध्ये alloy वापरायचं नाव काय? फिशर ट्रोपोस्काय प्रोसेस. alloy name. Get it in this way. आणि हायड्रोजनेशन ऑफ इथेन टू इथेन. हायड्रोजनेशन ऑफ इथेन टू इथेन. नेम द कॅटलिस्ट. रेनी निकेल. General electronic configuration of lanthanoids. General electronic configuration of lanthanoids. त्याच्यानंतर salts of scandium 3+ and titanium okay, that's a 4+ are colorless. Why? Get it? Why it is colorless? त्याच्यानंतर observe electronic configuration of europium 63 and gadolinium 64. हे दोन करून ठेवा ना. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ऑब्झर्व इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन ऑफ युरोपियम गॅडोलिनियम. डिस्टिंग्विश
distinguish between lanthanoids and actinoids. IMP करा आपण 2 मार्कला. डिस्टिंग्विश बिटवीन लॅन्थेनॉइड्स ऑक्टिनाइड्स. Mn+2 stable, Mn+3 unstable आणि Fe iron+3 stable आणि iron+2 unstable. Oxidation state. Why? Oxidation state. Why? Get it? Question. Half filled orbital ना, there is filling of the half filled orbital. नंतर कास्ट आयर्न आणि wrought iron यांच्यामधला डिफरन्स एक विचारतात. कास्ट आयर्न म्हणजे काय? कास्ट आयर्न आणि wrought iron. wrought iron आणि त्यांचे युजेस करून ठेवायच्या. कास्ट आयर्न, wrought iron आणि त्यांचे युजेस. लॅन्थेनॉइड कॉन्ट्रॅक्शन तर मी सांगितलं तुम्हाला. लॅन्थेनॉइड कॉन्ट्रॅक्शन इम्पॉर्टंट आहे. आणि ॲटॉमिक नंबर 26 असेल तर त्याची मॅग्नेटिक मोमेंट कॅल्क्युलेट करा. Z = 26. गेट इट. आणि डायव्हॅलंट कटायन आहे हा. डायव्हॅलंट कटायन. Calculate magnetic moment. Calculate magnetic moment. Get it? Question 2 मार्कला. ओर आणि मिनरल्स. ओर मिनरल या दोघांची पण डेफिनेशन आणि एक्झाम्पल्स. Get it? गँग्यू डेफिनेशन आणि ठीक आहे. आणि केमिकल कंपोजिशन ऑफ हिमॅटाइट ओर. हिमॅटाइट केमिकल कंपोजिशन ऑफ हिमॅटाइट. 1 मार्क साठी. आणि ॲटॉमिक नंबर जर का Z असेल म्हणजे थोरियम Z = 90. कॅल्क्युलेट मॅग्नेटिक मोमेंट. आणि तो डायमॅग्नेटिक आहे का पॅरामॅग्नेटिक आहे ठरवा. इज इट डायमॅग्नेटिक और पॅरामॅग्नेटिक? इंटरस्टेशियल कंपाऊंड तर मी IMP सांगितले तुम्हाला. इंटरस्टेशियल कंपाऊंड्स. गेट इट. आणि त्यांच्या 4 प्रॉपर्टीज. इंटरस्टेशियल कंपाऊंड डेफिनेशन आणि 4 प्रॉपर्टीज. हे IMP करून ठेवा आपण. हा फेरस आणि नॉन फेरस अलॉय. फेरस अँड नॉन फेरस अलॉयज आणि त्यांचे युजेस करून ठेवा आपण. युजेस फेरस आणि नॉन फेरस अलॉय युजेस. आणि युजेस ऑफ actinoids. Uses of actinoids. आणि rear earth elements. Definition. What is rear earth elements? Rear earth elements म्हणजे कोणते एलिमेंट्स?
रिअर अर्थ एलिमेंट्स. त्याच्यानंतर डिफाईन पायरोमेटॅलर्जी, हायड्रोमेटॅलर्जी, आणि इलेक्ट्रोमेटॅलर्जी. यांच्यापैकी एक डेफिनेशन तर फिक्स आहे तुम्हाला, यांच्यापैकी एक करा आपण, एक करून ठेवा आपण. आणि फॅक्टर्स अफेक्टिंग color of transition elements metal. फॅक्टर्स अफेक्टिंग D2 ट्रान्झिशन, लिगॅंड टू चार्ज ट्रान्सफर, ऑक्सिडेशन. माहिती ना, हे रिझन आहे. 5 रिझन आहे, 5 पैकी 4 तुम्हाला आले पाहिजे. फॅक्टर्स कोणते. ट्रान्सयुरॅनियम म्हणजे काय आणि त्यांचे ऍप्लिकेशन्स, लॅन्थनाइड आणि ऍक्टिनॉइडचे. ट्रान्सयुरॅनियम म्हणजे काय? डिफाईन ट्रान्सयुरॅनियम. बस एवढं. डिफाईन ट्रान्सयुरॅनियम. आणि केमिकल कंपोजिशन ऑफ द फॉलोइंग. केमिकल कंपोजिशन ऑफ, मग त्यामध्ये नोट केलं जाईल हिमॅटाइट नाव दिलं जाईल तुम्हाला, फॉर्म्युला लिहायचा आहे. नंतर चाल्कोपायराइट, नंतर कॅलामाइन आणि फोर्थ चाल्कोसाइट. हे करून ठेवा आपण. हिमॅटाइट, चाल्कोपायराइट, कॅलामाइन आणि चाल्कोसाइट इन दिस वे. तर एवढे क्वेश्चन्स तुम्हाला असे विचारले जातात. गेट इट? क्लिअर आहे सर्वांना? So yes, that's it. This is the question from the transition, inner transition. Now start the next as the coordinations. Chapter number 9th, coordination compounds. या चॅप्टर बद्दल मी सांगितलं आपलं काय काय करून जायचे. कोऑर्डिनेशन सांगितलं मी तुम्हाला. त्याच्यानंतर 10th नंबर हॅलोजन डेरिव्हेटिव्ह. हॅलोजन डेरिव्हेटिव्ह बद्दल पण सांगितलंय. SN1 SN2 चा डिफरन्स करून जा, रिॲक्शन्स करून जा. गेट इट? UPSC नेम्स एक विचारतील, त्यामध्ये क्लासिफिकेशन विचारतील. नेम रिॲक्शन, फिंकरस्टीन सॉर्ट्स करून जा आपण. त्याच्यानंतर 11 नंबर अल्कोहोल्स, फिनॉल्स, इथर्स. यामध्ये पण सांगितले फिनॉलच्या प्रिपरेशन्स करून जा आपण. फिनॉलच्या प्रिपरेशन, इथरचं क्लासिफिकेशन, फिनॉलचं प्रिपरेशन. गेट इट? इन दिस वे. आणि रिॲक्शन मध्ये रिड्युसिंग एजंट करून जा, लिथियम अल्युमिनियम हायड्राइड, सोडियम बोरोहायड्राइड, इन दिस वे. आणि त्यानंतर नंबर 12 अल्डिहाइड, केटोन अँड कार्बोक्सिलिक ऍसिड. अल्डिहाइड, केटोन्स अँड कार्बोक्सिलिक ऍसिड्स. तर इथे पण नेम रिॲक्शन मी सजेस्ट केलं तुम्हाला. आणि क्लासिफिकेशन किती, केटोनचं क्लासिफिकेशन ते. अमाइन्स बद्दल मी नोट केलंय तुम्हाला. ओके, अमाइन्स बद्दल नोट करून दिलंय आणि बाकीचे चॅप्टर. गेट इट? तर हे करून ठेवा आपण. आणि त्याच्यानंतर हॅलोजन मध्ये या रिॲक्शन्स करून जा आपण. अल्किल हॅलाइडची रिॲक्शन पोटॅशियम सायनाइड बरोबर काय होते, सिल्वर सायनाइड बरोबर काय होते. अमोनिया जर का मी घेतला एक्सेस मध्ये तर व्हॉट इज द नेम ऑफ प्रोडक्ट. आणि त्याच्यानंतर NaNO2 किंवा KNO2. NaNO2 म्हणजेच काय, KNO2 आणि AgNO2 हे करून ठेवा आपण.
गेट इट. आणि नंतर इथेच वाटलं तर अजून पण रिॲक्शन देतो मी की अल्किल हलाइडची रिॲक्शन जर का मी मॅग्नेशियम मेटल बरोबर केली तर व्हॉट इज द प्रोडक्ट, आणि अल्किल हलाइडची रिॲक्शन सोडियम मेटल बरोबर केली तर व्हॉट इज द प्रोडक्ट. गेट इट इन दिस वे. तर हे असे काही क्वेश्चन्स तुम्हाला एक्झाममध्ये विचारतील. नेम द प्रोडक्ट, पर्टिक्युलरली सायनाइड आयसोसायनाइड असं विचारतात, सायनाइड आयसोसायनाइड असे. किंवा अल्किल हलाइडची रिॲक्शन सिल्वर सॉल्ट ऑफ कार्बोक्सिलिक ऍसिड बरोबर केली तर नेम द प्रोडक्ट फॉर्म. तर इस्टर तयार होतं इथे. कोणत्या राहतं? इस्टर्स. तर इन दिस वे. तर असे क्वेश्चन्स तुम्हाला विचारतात, हे करून ठेवा आपण. गेट इट. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. पिक्रिक ऍसिडचं एक ॲनिसॉलच्या रिॲक्शन करून ठेवा आपण. गेट इट. ॲनिसॉलचं नायट्रेशन, पिक्रिक ऍसिड्स. तर असे क्वेश्चन्स तुम्हाला विचारतात. सोडियम नायट्रोप्रोसाइडचे टेस्ट विचारतात. गेट इट. त्यानंतर न्यूट्रोफेरिक क्लोराईड सोल्युशन टेस्ट, टुलन्स रिजन टेस्ट, चिप्स रिजन टेस्ट. तर अशा क्वेश्चन्स विचारतात तुम्हाला. तर अभ्यास करा. तर ऑल द बेस्ट. ओके. तर काही डाऊट यामध्ये? पेपर चांगला लिहा आपण. ऑल द बेस्ट. पेपर टू मच इझी पेपर आहे. आणि एकदा चेक करा सर्व सेशन आता की मी स्टार्टिंगलाच जे IMP पॉईंट दिले त्यामध्ये त्या डेफिनेशन इन्क्लूड करा. इलेक्ट्रोमेटलर्जी, पायरोमेटलर्जी. ओके. ह्या डेफिनेशन्स इम्पॉर्टंट आहे. गेट इट. इलेक्ट्रोमेटलर्जी, पायरोमेटलर्जी ह्या IMP डेफिनेशन्स आहे. दिस इज इम्पॉर्टंट. यांच्यापैकी एखादी डेफिनेशन तुम्हाला विचारतील एक्झाम मध्ये. ओके.